त्यांच्याप्रती पुष्प अर्पण करून त्यांचा सन्मान करावा. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण या मान्यवरांच्याबद्दल आलेले नाही. एक दोन सर शिंदे सर तू करणार आहेस नको ना असं नको बोलूस. वेलकम तर कर ना. मी कर्णे मॅडमना आणि डॉक्टर बळीराम गायकवाड सरांना विनंती करतोय की आदरणीय रामदास आठवले साहेब, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी, प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसचे कुलगुरू प्राध्यापक विष्णू मगरे सर आणि सर्व मान्यवरांना घेऊन आपण व्यासपीठावर यावं. सतीश मराठे साहेब आहेत, मुंबई विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राचार्य अजय भामरे, मुंबई विद्यापीठाचे कुलसचिव सुनील भिरुड सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचे श्री सुनील वारे सर, सुशील सर, सुरू करूया. नमस्कार. आज भारताचा संविधान दिवस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल रिसर्च सेंटर, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स अँड पॉलिटिकल सायन्स यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सारेजण हा संविधान दिवस साजरा करतो आहे. आणि द प्रॉब्लेम ऑफ रुपी, इट्स ओरिजिन अँड इट्स सोल्युशन्स हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला सादर केलेला जो प्रबंध आहे त्याची शताब्दी साजरी करतो आहे. इथे उपस्थित सर्वांना मी अत्यंत आदरपूर्वक विनंती करतो की आपण भारताच्या राष्ट्रगीतासाठी आपल्या जागेवरच उभं राहावं आणि त्यानंतर भारताचं राष्ट्रगीत संपल्यानंतर महाराष्ट्राचं राज्यगीत सादर होईल आणि प्रिएम्बलचं वाचन होईल. या सर्वासाठी आपण आपल्या जागेवरच उभे असणार आहोत. भारताचं राष्ट्रगीत बँडने सुरू करावं अशी विनंती आहे.
माता की. यानंतर मी प्राध्यापक गणेश चंदनशिवे यांना विनंती करतोय की आपण महाराष्ट्राचं राज्यगीत सादर करावं. महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. जय जय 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 महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. भीतीने आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. भीतीने आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो. सिंह गरजतो. सिंह गरजतो. सह्याद्रीचा सिंह गरजतो. शिवशंभो राजा दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात सिजला विढळाच्या घामाने भिजला. देश गौरवासाठी झिजला. साठी झिजला. साठी झिजला. देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. गरजा महाराष्ट्र माझा. गरजा महाराष्ट्र माझा. यानंतर मी श्री प्रेम हनुवते यांना आजच्या दिवसाचं औचित्य भारताचं संविधान त्याचं प्रिॲम्बल वाचण्याची विनंती करतो. ज्यांना हे प्रिॲम्बल माहिती आहे ते त्यांच्यासोबत बोलू शकतात. सर्वांनी सावधानच्या स्थितीमध्ये कुणीही बसू नये. कृपया सावधानच्या स्थितीमध्ये उभं राहायचं आहे. प्रिॲम्बल वाचन आहे. गॅलरीमधील सर्व आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनीतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान आज दिनांक आज दिनांक 26 नोव्हेंबर 26 नोव्हेंबर 1949 रोजी 1949 याद्वारे याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित करून आणि अधिनियमित करून स्वतः प्रत स्वतः प्रत अर्पण करत आहोत. अर्पण करत आहोत. थँक्स. कृपया आसनस्थ व्हावं आणि मुंबई विद्यापीठाच्या प्रथेप्रमाणे आम्ही मुंबई विद्यापीठाचं विद्यापीठ गीत सादर करतो आहोत. हे विद्यापीठ गीत आमच्या मुंबई विद्यापीठाच्या संगीत विभागाचे विद्यार्थी सादर करत आहेत. हे विद्यापीठ गीत कवी वसंत बापट यांनी लिहिलं होतं आणि प्रभाकर पंडित यांची त्याला चाल होती. हॅलो हॅलो हॅलो. इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम्. इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम्. कलाशास्त्रवाणिज्यशाखाधिरूढा अमूढा विमुक्ता विहङ्गा वयम्. शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम्. सत्यं वदामो धर्मं चरामो नयामो नृण दुःखभारं लयम्. सत्यं वदामो धर्मं चरामो नयामो नृण दुःखभारं लयम्. स्वकार्ये रतानां सदा जागृतानां भवेत् किं भविष्येति तस्मात् भयम्. शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम्. युवा स्यात् बलिष्ठो युवा स्यात् बलिष्ठो युवा ध्येयनिष्ठो विभूयात् स्वयम्. युवा स्यात् बलिष्ठो युवा स्यात् गरिष्ठो युवा ध्येयनिष्ठो विभूयात् स्वयम्. यदि स्यात् युवा राष्ट्रकर्तव्यनिष्ठा सम्मानयेतं लोकत्रयम्. शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम्. वन्दामहे भारतं पूजनीयं स्वदेशात् परं नास्ति देवालयम्. वन्दामहे भारतं पूजनीयं स्वदेशात् परं नास्ति देवालयम्. अत्रैव सर्वे प्रतिष्ठापयामो
ममत्वेन सार्धं समत्वं नयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् इदं सुन्दरं मन्दिरं शारदाया मुम्बापुरी विश्वविद्यालयम् कलाशास्त्रवाणिज्यशाखाधिरूढा अमूढा विमुक्ता विहङ्गा वयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम् शृण्वन्तु सर्वे दृढं निश्चयम्. टाळ्यांचा कडकडाट हा जरा कमी वाटत नाही का आपल्याला? कारण कसं आहे, काही क्षणापूर्वी आपण प्रिॲम्बल वाचलं आणि ते प्रिॲम्बल बाबासाहेबांनी त्याचा समारोप करत असताना आपण आपल्याप्रती ते अर्पण केलेलं आहे. त्यामुळे संविधान दिवसाचा आनंद साजरा करत असताना आपण आपल्यासाठी कडकडून टाळ्या वाजायला कोणतीच हरकत नाही आहे. कारण आपण या स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत आणि या स्वतंत्र भारताच्या नागरिकांचा तिसरा मोठा दिवस 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 26 नोव्हेंबर हा आहे. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या ऐतिहासिक सभागृहामध्ये आपण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल रिसर्च सेंटर मुंबई विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स अँड पॉलिटिकल सायन्स यांच्या संयुक्त विद्यमाने आज संविधान दिवस आणि बाबासाहेबांनी लिहिलेल्या आणि DSc पदवीसाठी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला सादर केलेलं द प्रॉब्लेम ऑफ रुपी, इट्स ओरिजिन अँड इट्स सोल्युशन्स या ग्रंथाच्या शताब्दीनिमित्त सारेजण जमलेले आहोत. मी इथे उपस्थित असलेल्या सर्व मंडळींचं अत्यंत प्रेमादरपूर्वक स्वागत करतो आहे. हे स्वागत करत असताना आमच्या मनामध्ये एका गोष्टीचा अभिमान आहे, जो काही क्षणांपूर्वी आपल्यासमोर म्हटलेला होता, मांडलेला होता. तो अभिमान आहे की ज्या सभागृहामध्ये आपण सारेजण इथे एकत्र जमलेले आहोत, याच सभागृहामध्ये साधारणतः 130 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षणासाठी आले आणि बाबासाहेबांनी इथेच 1913मध्ये मुंबई विद्यापीठाची पदवी मिळवली. जेव्हा आपण ह्या प्रचंड मोठ्या अशा वारशाकडे बघायला लागतो, त्यावेळेला केवळ त्या वारशामुळे छाती अभिमानाने भरून येते असं नाही, तर त्या वारशाने केलेल्या कार्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वरती इतिहासदत्त, घटनादत्त आणि त्या वारसादत्त जबाबदारी आलेली आहे. या भारताच्या लोकशाहीचं प्राणपणाने रक्षण करण्याची ते जबाबदारीचं भान तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला आहे. आणि गेली अनेक वर्ष जेव्हापासून या स्वतंत्र भारतामध्ये आपण श्वास घ्यायला प्रारंभ केला, या जगामध्ये आलो, तेव्हापासून ते करतच आलेले आहोत. आपल्या सगळ्यांचं आदरपूर्वक स्वागत करत असताना इथे उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं भारत सरकारचे सन्माननीय मंत्री महोदय श्री रामदासजी आठवले यांचं स्वागत करण्याची विनंती आमच्या मुंबई विद्यापीठाचे कुलप्रमुख आणि कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांना करतो आहे. एकोणीसशे दशकामध्ये जी एक मोठ्या प्रमाणामध्ये विद्रोहाची चळवळ निर्माण झाली, त्या चळवळीचे अग्रणी आदरणीय रामदास आठवले साहेब यांचं स्वागत करताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आपण त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं भेट देतो आहोत. संविधानाची एक प्रत त्यांना आपण आपल्या सगळ्यांच्या वतीनं भेट देतो आहे आणि पुष्पगुच्छ प्रथेप्रमाणे. आठवले साहेब, आपलं स्वागत मुंबई विद्यापीठामध्ये. यानंतर आमच्या प्राचार्य विष्णू मगरे सर, कुलगुरू प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस लोणी अहमदनगर यांचं स्वागत सरांनी करावं. मगरे सरांच्याबरोबर विद्यापीठाचं वेगळं नातं आहे. सर, आपण आमचे पूर्वी कुलगुरू होतात, ते फारच महत्त्वाचं आहे. मी आमचे कुलगुरू प्राचार्य भामरे सर यांना विनंती करणार आहे की त्यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सेंट्रल बोर्डचे डिरेक्टर श्री सतीश मराठे यांचं स्वागत करावं.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची निर्मिती बाबासाहेबांनी लिहिलेल्या या ग्रंथाच्या नंतर जी चर्चा झाली त्याच्यातून झालेली आहे आणि RBIचे प्रतिनिधी इथे असणं हे महत्त्वाचं आहे. यानंतर मी आदरणीय प्रकुलगुरू महोदयांना विनंती करणार आहे की सामाजिक न्याय विभागाचे जॉईंट सेक्रेटरी श्री दिनेश दिंदळे सर आहेत, त्यांचं आपण स्वागत करावं. टाळ्यांचा कडकडाट करूया, या सर्वांच्या प्रती आपण आदर व्यक्त करूया. मी मनीषा कर्णे मॅडमना विनंती करणार आहे की IRS आणि डिरेक्टर जनरल ऑफ बार्टी श्री सुनील वारे सरांचं आपण स्वागत करावं. कर्णे मॅडम ह्या सुनील वारे सरांचं स्वागत करणार आहेत. एक तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा जी आपण त्यांना भेट देतोय, बाबासाहेबांचा उजवा पाय पुढारलेला आहे. परिवर्तनाच्या आणि पुरोगामी चळवळीच्या दिशेने आपल्या सगळ्यांना मार्गक्रमण करणारा हा त्यांनी उठवलेला पाय आहे. आपलं स्वागत. यानंतर मी प्राध्यापक बळीराम गायकवाड यांना विनंती करणार आहे की आमच्या मुंबई विद्यापीठाचे कुलप्रमुख कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करावं. गायकवाड सरांनाच माझी विनंती असणार आहे, आपण भेट देत असताना बाबासाहेबांची प्रतिमा, बाबासाहेबांचं संविधान आणि पुष्प देऊन त्यांचं सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आहोत. गायकवाड सर मुंबई विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राचार्य भामरे यांचं आपण स्वागत करावं. मनीषा कर्णे मॅडम, आपल्याला विनंती आहे की आमच्या मुंबई विद्यापीठाचे कुलसचिव प्राध्यापक सुनील भिरूड यांचं आपण स्वागत करावं. मनापासून धन्यवाद. आपण कार्यक्रमाचा प्रवाह पुढे नेऊया. तीस सप्टेंबर 1920 रोजी भीमराव रामजी आंबेडकर यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स अँड पॉलिटिकल सायन्स अँड ग्रेज इन याच्यामध्ये पुन्हा एकदा प्रवेश घेतला. डॉक्टर बाबासाहेब दररोज सकाळी 6 वाजता ग्रंथालयात जाणारे ते सर्वप्रथम असत आणि ग्रंथालयातून बाहेर पडणारे बाबासाहेबच सगळ्यात शेवटचे असत. दिवसभर पुरेल इतकं. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ही खास तुमच्यासाठी आदर्शवत अशी गोष्ट आहे आणि आम्हासाठी सुद्धा की दिवसभर बाबासाहेब स्वतःच्या करता लागणारा सगळा साहित्याचा साठा बरोबर घेऊन ग्रंथालयामध्ये बसत असत आणि बाहेर पडणारे ते सगळ्यात शेवटचे असत. सकाळी 6 ते रात्री 8 14 तास लंडनच्या थंडीमध्ये अपुऱ्या वस्त्रांनिशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण घेतलं आहे. शिक्षणाचे मार्ग सहज सोपे नसतात. बाबासाहेबांच्या ज्या ग्रंथाचं आज आपण शताब्दी वर्ष साजरं करतो, द प्रॉब्लेम ऑफ रुपी, इट्स ओरिजिन अँड इट्स सोल्युशन्स, या ग्रंथाच्या सादरीकरणानंतर देशभरामध्ये चर्चा झाली आणि त्या चर्चेमधून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची निर्मिती झाली. त्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सेंट्रल बॉडीचे डिरेक्टर श्री सतीश मराठे आपल्या सगळ्यांच्या समवेत आहेत. मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मराठे सरांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं. आदरणीय रामदासजी आठवले, विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, सन्माननीय मंच आणि उपस्थित बंधू भगिनींनो, सुरुवातीलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. आणि त्याचबरोबर मुंबई विद्यापीठाने हा कार्यक्रम, विशेष कार्यक्रम खरं म्हणजे आज हा घडवून आणला, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनही करतो. बाबासाहेबांच्या सगळ्या लिखाणातनं, चळवळीतनं आपल्याला कायम एक दिसत आलेलं आहे की देशाचा आर्थिक विकास, इकॉनॉमिक पॉलिसीज हा एक सोशल ट्रान्सफॉर्मेशनला फार अर्थपूर्ण मदत करतो. आणि त्याच कॉन्टेक्स्टमध्ये त्यांच्या अभ्यासाच्या काळात देखील द प्रॉब्लेम ऑफ रुपी हा थिसिस त्यांनी सादर केला. जवळजवळ 270 पानांचा हा थिसिस त्या कॉन्टेक्स्टमध्ये लिहिलेला होता. पण त्या सगळ्याचा फोकस एकच होता की भारताची आर्थिक स्थिती मजबूत होणं, रुपयाचं व्हॅल्युएशन ज्या चुकीच्या पद्धतीने ब्रिटिश सरकार करत होतं त्याचं एक्सपोज करणं आणि एका अर्थाने रुपयाचं डिव्हॅल्युएशन थांबवणं, हे सगळी त्याच्यामागची भूमिका होती. आज देश स्वतंत्र झाल्यानंतर आणि 75 वर्षानंतर आज जर का आपण भारताच्या आर्थिक स्थितीकडे बघितलं तर आपण अभिमानाने बोलू शकू. ज्या ब्रिटनने आपल्यावरती अनेक वर्ष राज्य केलं त्याला मागे टाकून वी हॅव इमर्ज्ड ॲज द 5th लार्जेस्ट इकॉनॉमी इन द वर्ल्ड. एवढंच नाही तर वी आर वन ऑफ द फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमीज. आणि अपेक्षा अशी आहे की पुढच्या 1-2 वर्षात आपण जगातली 3री सर्वात मोठी इकॉनॉमी होणार आहोत. ही इकॉनॉमी मोठी होते म्हणजे काय होतं असा बरेच वेळा प्रश्न पडतो, कारण पेपरमध्ये 5th लार्जेस्ट इकॉनॉमी, 3rd लार्जेस्ट इकॉनॉमी असा फक्त विषय येतो. पण आपण जर का बघितलं तर भारताची आजची स्थिती, विशेष करून गेल्या 4-5 वर्षात ज्या पद्धतीने करोना आणि जिओ पॉलिटिकल टेन्शन्स युरोपमधली असूनसुद्धा आज जर का आपण बघितलं तर आपले फॉरेक्स रिझर्व्ज हे जवळजवळ $600 बिलियन आहेत. आणि या $600 बिलियन अर्थ काय तर वर्षभर जरी $1 जरी भारतात आला नाही तरी आपण ज्या पद्धतीने आत्ता इम्पोर्ट करतो आहे ते सगळे इम्पोर्ट चालू राहतील, कुठल्याही प्रकारचं त्याच्यात डिस्ट्रप्शन येणार नाही, इतका मोठा फॉरेक्स रिझर्व्ह आहे. काही वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल भारताची स्थिती अत्यंत वाईट होती आणि आपल्याला आपलं सोनं लंडनमध्ये गहाण ठेवायला लागलं होतं. वी हॅव कम ए लाँग वे सिन्स देन. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होता करंट अकाउंट डेफिसिटचा. आपले इम्पोर्ट्स आणि एक्सपोर्ट्स दे आर ॲट हिस्टॉरिकल लो लेवल्स. दे आर लेस देन 2% टुडे ऑफ द GDP. आणि जेव्हा या जिओ पॉलिटिकल टेन्शन्सपायी क्रूडचे प्रायसेस कंटिन्युअसली जॅकअप करून ठेवण्यात येत आहेत, अशा परिस्थितीत देखील करंट अकाउंट डेफिसिट 2% आत ठेवणं बाय इटसेल्फ इज समथिंग ए मेजर अचिव्हमेंट असं मी मानतो. रुपयाचं डेप्रिसिएशन ह्या सगळ्या कोविड आणि जिओ पॉलिटिकल टेन्शन्समध्ये थोडं झालं का तर झालं, पण देर इज नो ॲब्सल्युटली व्हॉलिटिलिटी. आणि हे सगळं बघत असताना इतर देशांच्या तुलनेने भारताचं रुपयाचं झालेलं डिव्हॅल्युएशन हे नगण्य आहे असंच आपल्याला सर्वांना मान्य करायला लागेल. अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये, रशियामध्ये, अनेक मोठ्या प्रगत देशांमध्ये भाववाढ हा एक मोठा इश्यू झालेला आहे. आपल्याकडे देखील भाववाढ वाढते, कमी होते, पण ह्या घडीला आज जर का आपण बघितलं तर ती 5%च्या आत आहे. इट्स वन ऑफ द बेस्ट मॅनेज इकॉनॉमीज इन द वर्ल्ड असं मानलं जातं. आणि नुकतंच रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरचं द बेस्ट सेंट्रल बँक गव्हर्नर म्हणून त्यांचा जगात सत्कारही करण्यात आलेला होता. मी या प्रसंगी इतकंच सांगू इच्छितो, वेळ मर्यादित आहे, इतरांची आपल्याला दिवसभरातली टेक्निकल सेशन्स आणि कॉन्फरन्समध्ये विषय विस्तृतपणे ऐकता येतील. भारत इज ऑन द ग्रोथ पाथ आणि द ग्रोथ इज इरिव्हर्सिबल. आपल्याकडे पैशाचा तुटवडा नाही. म्हणजे तुम्ही जर का गेल्या आठवड्याचं बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये जे पब्लिक इश्यूमधनं फंड्स गोळा झाले
देवर हिस्टॉरिक हाय. 3,67,000 कोटी रुपये एका आठवड्यात आपण रेज करू शकलो होतो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये. देर इज नो डर्थ ऑफ रिसोर्सेस, गुड गव्हर्नन्स, रॅपिड रिफॉर्मिस्ट इकॉनॉमिक पॉलिसीज, आणि हे सगळं करत असताना सस्टेनेबल आणि इक्विटेबल ग्रोथ ह्याच्याकडे लक्ष ठेवून आपण सगळे प्रयत्न देश म्हणून करतो आहे. ते असेच ह्याच गतीने पुढे चालू राहावे याकरता आपण सगळेजणं प्रयत्नशील राहू. मला या कार्यक्रमात बोलावल्याबद्दल विद्यापीठाचे मी आभार मानतो आणि माझं निवेदन पूर्ण करतो. धन्यवाद. नमस्कार. मराठे साहेब, मनापासून धन्यवाद आपले. आपण आपले विचार इथे व्यक्त केलेत. डॉक्टर बाबासाहेबांनी सप्टेंबरमध्ये प्रवेश घेतला आणि जून 1921मध्ये MSc पदवीसाठी त्यांनी प्रोव्हिन्शियल डिसेंट्रलायझेशन ऑफ इम्पिरियल फिनान्स इन ब्रिटिश इंडिया या विषयावरचा प्रबंध सादर केला. अवघ्या 10 महिन्यांमध्ये बाबासाहेबांनी हा प्रबंध सादर केला. विद्यापीठानं तो स्वीकारून 20 जून 1921 रोजी त्यांना अर्थशास्त्रातली MSc पदवी प्रदान केली. आणि त्याच वेळेला अभ्यास करत असताना बाबासाहेबांनी 28 जून 1922 रोजी ग्रेज इनकडून बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी मिळवली. बाबासाहेबांचं अख्खं आयुष्य हे अत्यंत प्रेरणादायी आहे आणि या प्रेरणादायी आयुष्याकडनं प्रेरणा घेत असतानाच आज आपल्या दिवसभराच्या कार्यशाळेमध्ये आपण रुपयाच्या समस्येबद्दल बाबासाहेबांनी जो ग्रंथ सादर केला त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. पण आता इथे आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासनाचे जॉईंट सेक्रेटरी श्री दिनेश दिंदाळे सर यांना मी इथे निमंत्रण देतो. आजच्या संविधान दिन आणि एकदिवसीय द प्रॉब्लेम ऑफ द रुपी, इट्स ओरिजिन अँड इट्स सोल्युशन या कार्यक्रमासाठी, या परिषदेसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले सर, त्याचप्रमाणे मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू तसेच माजी कुलगुरू आणि मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा हा दिवस आणि आपल्यासमोर उभं राहण्याचा सन्मान मला प्राप्त झालेला आहे तो केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेमुळेच प्राप्त झालेला आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली त्याच्यामध्ये प्राप्त अधिकारामुळे, त्याच्यामध्ये प्राप्त आरक्षणामुळेच आज आम्ही आपल्यासमोर इथे उभं राहू शकलेलो आहोत, याचा मला सार्थ अभिमान आहे. आज आपण संविधान दिन साजरा करत आहोत. या संविधान दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सादर केलेल्या द प्रॉब्लेम ऑफ द रुपी या शोधप्रबंधासाठी त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी प्रदान करण्यात आली होती लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सने. आणि त्या घटनेचंही आज 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं आयोजित केलेल्या या परिसंवादात आपण सारे उपस्थित आहोत. बंधूंनो, द लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये 1923मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा शोधप्रबंध सादर केला आणि त्या घटनेला 100 वर्ष होत आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारतीय संविधानाच्या निर्माणामध्ये मोलाचा सहभाग होता आणि या संविधानामुळे भारतीय नागरिकांना स्वातंत्र्य, समता, बंधुता प्राप्त झालेली आहे. भारतीय संघराज्य आणि भारतीय लोकशाही टिकवण्याचे श्रेय या संविधानामध्येच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ घटनाकार, शोषितांचे नेतेच नव्हते, तर ते राजशास्त्र, कायदा, अर्थशास्त्र, मानववंशशास्त्र, कायदा आणि घटनेचे प्रगाढ अभ्यासक असलेले एक बहुविद्याशाखीय महान व्यक्ती होते. डॉक्टर आंबेडकर यांच्याकडे अर्थशास्त्रातील 2 अतिशय प्रथितयश विद्यापीठाच्या डॉक्टरेटच्या पदव्या होत्या. त्यातील एक लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधील पदवीला आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचाच आपण आज यथोचित गौरव करण्यासाठी आणि त्या निमित्ताने आपण हा परिसंवाद केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय चलनाबाबतचा दृष्टिकोन या त्यांच्या शोधप्रबंधात भारतीय चलनाच्या समस्या सादर केल्या. ब्रिटिशांनी चलनाचे अवाजवी मूल्य वाढवले होते जेणेकरून ते भारतीय बाजारपेठेत आपला माल विकून भरपूर नफा मिळवू शकतील. या परिस्थितीमुळे भारतीय अर्थव्यवस्थेत महागाईची समस्या निर्माण झाली होती.
भारतीय त्यात भरडले गेले होते. त्यांच्या कल्पनेतूनच या शोधप्रबंधावर आधारित भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. हा आपल्या सर्वांसाठी एक बहुमानाचा विषय आहे. आजही आपण अनेक गोष्टींसाठी लढा देत आहोत. आपण अनेक गोष्टींसाठी संघर्ष करत आहोत. मला वाटतं आहे की ही संघर्ष करण्याची ताकद आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये देशात व परदेशात विद्वत्ता प्राप्त केली. ते ज्ञानाचे महासागर होते. त्यांचे अखंड आयुष्य हे वंचित, शोषित, दुर्बल घटकाच्या उन्नतीसाठी खर्ची पडले आहे. त्यांचे प्रतिबिंब त्यांनी शोषित घटकांसाठी केलेल्या घटनात्मक तरतुदीमध्ये दिसून येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ब्रिटिश गव्हर्नमेंटमध्ये स्थापन केलेल्या स्टार्ट कमिशनचे बाबासाहेब आंबेडकर हे सदस्य होते आणि त्यांच्या शिफारशीवरूनच 1932मध्ये समाज कल्याण विभागाची स्थापना झाली होती आणि 90 वर्ष समाज कल्याण विभाग हा शोषित, वंचित घटकाच्या सामाजिक आर्थिक कल्याणासाठी कार्यरत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या उच्च शिक्षणाचा प्रभाव आपल्याला महाराष्ट्राच्या विविध योजनांमध्ये दिसून येतो. शालेय शिक्षणासाठी प्री मॅट्रिक स्कॉलरशिप, महाविद्यालयीन शिक्षणासाठी पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपचा आज लाभ अनुसूचित जातीचे 4.5 ते 5 लाख विद्यार्थी घेत आहेत. तर महाराष्ट्रातील 10 ते 12 लाख विद्यार्थी आज स्कॉलरशिप आणि फ्रीशिपचा लाभ घेत आहेत. हे करत जवळपास 2,500 कोटीचा खर्च राज्य शासन या स्कॉलरशिपवर करत आहे. शिक्षणाची हेळसांड होऊ नये या उद्देशाने विद्यार्थ्यांना निवासाची व भोजनाची उत्तम व्यवस्था करण्याचं काम राज्य शासनामार्फत करण्यात येत आहे. त्यासाठी 443 शासकीय वसतिगृह, 92 निवासी शाळा, 2,300 अनुदानित वसतिगृह राज्य शासन सामाजिक न्याय विभागामार्फत चालवत आहे आणि त्यामधून 1.5 लाख विद्यार्थ्यांच्या निवासाची आणि भोजनाची व्यवस्था आपण करत आहोत. हे एवढं केवळ अनुसूचित जातीसाठीच करत नाही आहोत, तर आपण भटके, विमुक्त, ओबीसी व इतर समाजासाठी सुद्धा योजना राबवित असून त्यांच्यासाठी 72 वसतिगृह आणि ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी 82 वसतिगृहसुद्धा आपण सुरू केलेली आहेत. उच्च शिक्षणाचे महत्त्व विचारात घेऊन राज्य शासनाने बाबासाहेब आंबेडकरांची विद्वत्तेला एक सन्मान म्हणून आणि किंवा त्यांचं स्मरण म्हणून आपण 2004-05 पासून परदेश शिष्यवृत्तीसुद्धा सुरू केलेली आहे आणि या परदेश शिष्यवृत्तीचा लाभ आपण 75 विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यातर्फे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना देत आहोत आणि त्यामध्ये आता भटके, विमुक्त, ओबीसी व इतर समाजांनासुद्धा आपण परदेश शिष्यवृत्तीचा लाभ देत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1913मध्ये कोलंबियाचा प्रवास केला होता. या घटनेला 100 वर्ष पूर्ण झाली होती आणि त्याचे औचित्य साधून अधिछात्रवृत्तीची योजना, जेणेकरून अनुसूचित जातीची मुलं हे PhD करतील आणि उच्चभूषित होऊ शकतील म्हणून आपण अधिछात्रवृत्तीची योजनासुद्धा राबवलेली आहे. त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शासनकर्ते व्हा, म्हणून UPSC, MPSC, पोलीस भरती, मिलिटरी भरती, IBPS, JEE, नीट यासारख्या परीक्षांचे प्रशिक्षण आपण बार्टीमार्फत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना देत आहोत. त्याचा लाभ जवळपास आपण 40,000 ते 45,000 विद्यार्थ्यांना दिलेला आहे. हे सगळं करत असतानाच आपण विविध महामंडळांच्या माध्यमातून सामाजिक आर्थिक प्रगतीचं कामही सामाजिक न्याय विभागामार्फत आणि राज्य शासनाच्या विविध महामंडळांमार्फत करत आहोत. हे करत असतानाच आपण जो संविधान दिन आज आपण साजरा करत आहोत, हे संविधान आणि या संविधानाचा विचार सर्वसामान्यांपर्यंत पोचावा म्हणून बार्टीच्या माध्यमातून आपण 85% सवलतीच्या दरामध्ये भारतीय संविधान सर्वांना वितरित करत आहोत. ही मला वाटतं अभिमानाची गोष्ट आहे की 15% आपण संविधान उपलब्ध करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर मार्गक्रमण आपण करत असतानाच नागपूर येथे आपण कन्व्हेन्शन सेंटरची स्थापना केलेली आहे आणि त्याचं लोकार्पण केलेलं आहे. 200 कोटीचा दीक्षाभूमीच्या विकासासाठीचा प्रस्ताव आपण मंजूर केला असून त्यातील 110 कोटी आपण मंजूर केलेले आहेत. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये दादर येथे आपण इंदू मिल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय स्मारकही साकारत आहे. आणि अशा प्रकारे सामाजिक न्याय विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार घेऊन सातत्याने पुढे जात आहे. आपण मला बोलण्याची संधी दिलीत आणि या आंतरराष्ट्रीय परिषदेचा भाग म्हणून सामाजिक न्याय विभागाला सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे आणि इथल्या उपस्थितांचे आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
सर, आदरपूर्वक धन्यवाद आपल्याला. आपल्या प्रॉब्लेम ऑफ द रुपी या पुस्तकात बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे रुपयाच्या अवमूल्यनावरचे विचार मांडलेत. स्वतंत्र भारताचं चलन हे सोन्यात असावं असा अर्थतज्ञ लॉर्ड कान्स यांचा दावा बाबासाहेबांनी खोडून काढला होता आणि त्याऐवजी गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड म्हणजे सुवर्ण विनिमय परिमाण अंमलात आणावं अशी शिफारस बाबासाहेबांनी केलेली होती. आज या प्रबंधाच्या शताब्दीनिमित्त आपण सारे जमलेलो असताना मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी निमंत्रण देतो. ते लोणी येथील प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस या विद्यापीठाचे कुलगुरू आणि आमच्या मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राचार्य विष्णू मगरे सरांना. सर, आपले विचार ऐकायला आम्ही उत्सुक आहोत. सरांच्याबद्दल एक खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे त्यांच्याबरोबर प्रवास करत असताना प्रत्येक वेळेला त्यांच्याकडे एक नवं पुस्तक असायचं असतं आणि त्या पुस्तकावरती ठिकठिकाणी खुणा केलेल्या असायच्या. पुस्तक दाखवण्यासाठी नसतं, ते वाचण्यासाठी असतं. हे बाबासाहेबांचं वचन जगणारे मगरे सर. आजच्या ह्या संविधान दिन कार्यक्रमाचे अध्यक्ष मुंबई विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर कुलकर्णी, भारताच्या सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आदरणीय रामदासजी आठवले, रिझर्व्ह बँकेशी आणि पर्यायानं बाबासाहेबांशी जो अनन्यसाधारण असा संबंध आहे त्याचं प्रतिनिधित्व करणारे डॉक्टर मराठे, ह्या विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर अजयजी भांबरे, या कार्यक्रमाच्यासाठी ज्या 2 महत्त्वाच्या शासकीय संस्थांचा सहभाग आहे त्यामध्ये एक बार्टी आणि सामाजिक न्याय विभाग, ज्यांचं आपण भाषण ऐकलं ते डेंगळीजी, वारेजी, मुंबई विद्यापीठाच्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थॉट्स या विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर कर्णेजी आणि बंधू आणि भगिनींनो, आजचा हा संविधान दिन आपण साजरे करत आहोत. खरं म्हणजे ह्या दीक्षांत सभागृहाचं एक वैशिष्ट्य आहे. ह्या सभागृहातून त्या काळी बोलण्यासाठी काही माणसांनी आपलं आयुष्य झिजवलं तरीही त्यांना अशा पद्धतीची संधी उपलब्ध होऊ शकली नाही, असं ऐतिहासिक महत्त्व ह्या सभागृहाचं. आणि अशा ह्या सभागृहामध्ये तुम्ही आम्हाला पाचारण केलं आणि अतिशय महत्त्वाच्या अशा दिवशी आम्हाला ही संधी दिलीत, त्याबद्दल मी विद्यापीठाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण प्रेक्षागृहामध्ये नजर टाकली तर इथे जबी पवारजी बसलेले आहेत. बाबासाहेबांच्याबद्दलचा अभ्यास करणारे जे अभ्यासक आणि विचारवंत आहेत त्यापैकी एक महनीय व्यक्ती आज आपल्यामध्ये आहे. ते इथे प्रेक्षागृहामध्ये बसलेले आहेत. पण या सर्व कार्यक्रमाचा साक्षीदार आपणही का होऊ नये अशी भावना त्यांची असण्याची शक्यता आहे. म्हणून ह्या प्रेक्षागृहाचं महात्म्य आणि ह्या माणसांना तिथे उपस्थित राहण्याचं, आवर्जून उपस्थित राहण्याचं, स्वतःहून वाटणं, याच्यामध्ये देखील एक आगळं वेगळं असं त्याचं महात्म्य आहे. मित्रहो, हा संविधान दिन आपण अलीकडच्या काळामध्ये संविधान लिहून झालं आहे ते 26 नोव्हेंबर 1949 रोजी. आपण प्रजासत्ताक झालो ते 26 जानेवारी 1950 रोजी.
त्यानंतर ह्या दिनाचं ऐतिहासिक महत्त्व आपण जर शोधण्याचा प्रयत्न केला तर संविधान दिन साजरा करण्याचं हे अलीकडच्या काळामध्ये ठरलं. त्यापूर्वी फक्त आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असू. काल परवाकडे ह्या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला टी व्हीवरती काही लोकांच्या मुलाखती सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन काही एक जो टी व्हीचा उपक्रम होता आणि ते विचारत होते की संविधान दिन म्हणजे नेमकेपणानं काय आहे त्या दिवशी, आणि प्रजासत्ताक दिन म्हणजे नेमकेपणानं काय आहे. बरेच असे मुलाखत देणारे होते की त्यांना ह्या दोघीपैकी काही माहीत नव्हतं. ना त्यांना 26 जानेवारी नेमकेपणानं आपण का साजरे करतो आणि आजचा हा संविधान दिन नेमकेपणानं काय. त्यामध्ये शिकलेली जशी माणसं होती तशीच लौकिक अर्थानं शिकलेली पण ह्या सर्व घडामोडींशी आपला जणू काही संबंध नाही अशा पद्धतीचं त्यांचं वागणं होतं. आणि मग मुलाखत घेणारा माणूस त्यांना क्लू देत असे आणि मग ते केव्हा तरी की ते फक्त यायचे संविधान दिन हा संविधान दिन म्हणजेच प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिन म्हणजेच संविधान दिन अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया 75 वर्षांच्या नंतर सर्वसामान्यांचा अशा पद्धतीचा दृष्टिकोन असावा. यामध्ये वैषम्य वाटण्याची शक्यता तुम्हाला आणि मला निश्चितपणानं आहे. आणि म्हणून आजचा दिन जसं आता डेंगळे साहेब म्हणाले की हे संविधान आणि सर्वसामान्यांच्यापर्यंत हे गेलं पाहिजे आणि म्हणून त्यांच्या विभागाच्या वतीनं या संविधानाच्या प्रती खरं म्हणजे पूर्वी ते मोफत देत असत, आता ते काही कमी किमतीत देणार आहेत. पण हा जो उपक्रम आहे आत्ता मी तुम्हाला सांगितलेली पार्श्वभूमी आणि हे किती महत्त्वाचं आहे हे विदित करणारी हा त्यांचा उपक्रम आहे. आणि म्हणून अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा सहभाग विद्यापीठाच्या बरोबर असणं हे मला अतिशय लौकिक कारखाना अतिशय महत्त्वाचं असं वाटतं. खरं म्हणजे आजच्या दिनाच्या निमित्तानं ह्या सर्वसामान्य जनतेलाच प्रश्न पडला असेल का ह्या 2 दिनांच्या निमित्तानं, तर मला असं वाटत नाही. बाबासाहेबांनी ज्या वेळेला ते कायदा मंत्री होते, आधी ते कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे संविधान समितीचे जे सभासद होते, संविधान पारित झालं, आपण प्रजासत्ताक राज्यामध्ये एक सार्वभौम राष्ट्र म्हणून समोर आलो. म्हणजे नेमकेपणानं झालं काय, ही घटना काय आहे. त्यावेळेला लौकिक अर्थानं शिकलेल्या माणसांना हा प्रश्न पडला तर ही घटना म्हणजे नेमकेपणानं काय आहे. आणि म्हणून पुण्याला जे बार असोसिएशन आहे तिथल्या वकिलांनी बाबासाहेबांना 1951 साली बोलवलं आणि आम्हाला हे सर्व समजून सांगा. त्यावेळेला बाबासाहेबांनी लोकशाहीची व्याख्या जी व्याख्या त्याने स्वतः केलेली होती ती व्याख्या त्यांना एकदा सांगितली. आणि त्यांनी असं त्यावेळेला म्हटलं होतं की डेमोक्रेसी इज द फॉर्म ऑफ लाईफ, form and the method of living a life by which there could be a revolutionary change made in the lives of the citizens without bloodshed. अशा पद्धतीची व्याख्या जगामध्ये लोकशाहीची अजून कोणी दुसरी केली असेल असं मला वाटत नाही. आणि ही व्याख्या ते वकिलांना समजून सांगतात, जे शिकलेले आहेत, ज्यांचा व्यवहार हा बौद्धिक व्यवहार आहे आणि बुद्धी चातुर्याच्या वरती ते आपल्याकडे आलेले जे अशील असतील किंवा काय ते घटनेचं दाखला देऊन आणि सांगणार आहेत त्यांना हा संभ्रम पडावा. आणि म्हणून बाबासाहेबांना त्यांनी बोलवावं आणि हे समजून घ्यावं नेमकेपणानं की ही घटना म्हणजे काय नेमकीपणाने आहे आणि कशासाठी ती आहे. आणि म्हणून त्या भाषणामध्ये अतिशय जगातली विपरीत अशी व्याख्या बाबासाहेब स्वतः करतात. आणि ही जी आहे ही गोष्ट आता ह्या व्याख्येचाच पुनरुच्चार त्याआधी ॲनिलिशन ऑफ द कास्ट या ग्रंथामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि तिथे ते असं म्हणतात, लोकशाहीचा
चं दुसरं नाव म्हणजे भातृभाव, बंधुता. आणि ही बंधुता एवढ्यासाठी आवश्यक आहे, आणि विशेषतः आपल्या देशाला, की जो देश त्याला आपण वैविध्याच्या असं वैविध्य हा शब्द वापरून खरं म्हणजे विरोधाभासाला ते ग्लोरिफिकेशन करण्यासारखं आहे. आपण विभागलेलो विरोधाभास आहे आपल्यामध्ये, पण आपण असं म्हणतो की हे आमचं हे वैशिष्ट्य आहे. पण आमच्याकडे विविधतेत एकता आहे म्हणण्यासाठी हे कितीही चांगलं असलं तरी आचरणात आणणं केवढं अवघड आहे. आणि म्हणून हे आचरणात जर आणायचं असेल तर एकमेकांच्या मध्ये आपण कितीही विभिन्न असलो तर आपण एकत्र येत नाहीत. एकत्र येत नाही त्याचं कारण असं आहे की भातृभावाचा अभाव. आणि म्हणून लोकशाहीची व्याख्या ते तिथे असे करतात की सहजीवनाचा दुसरं नाव म्हणजे लोकशाही. हे जे त्यांचे विचार आहेत, हे सर्व विचार जो आपण सरनामाचा वाचला, ज्याला आपण उद्देशिका म्हणतो, आता त्याला नेमकेपणानं उद्देशिका म्हणायचं. ॲज फार ॲज कॉन्स्टिट्यूशन इज कन्सर्न यू मे से दॅट इज ऑब्जेक्टिव्ह. पण समाज मनाचा धांडोळा जर घेतला तर त्याला आपण नेमकेपणानं काय म्हणावं, हा मानव मुक्तीचा घोष आहे. आणि ही मानवाची मुक्ती जी आहे ती कुठल्या तत्वावरती होऊ शकेल, आणि ते प्रीॲम्बल ज्याला आपण म्हणतो, प्रीॲम्बल, त्याला उद्देशिका म्हणा खरं किंवा सरनामा म्हणा, पण हा मानव मुक्तीचा सरनामा आहे. आणि ती कुठल्या तत्वांच्या वरती होऊ शकेल, आणि मग त्यांनी जी काही तत्त्वं सांगितलेली आहेत ती जी क्रमवारी आहे ती देखील अतिशय पाहण्यासारखी आहे. आणि त्यांचा परस्पराशी विभिन्न असा संबंध आहे. त्यांना एकमेकापासून वेगळं करता येत नाही. आणि म्हणून आधी जे येतं ते न्याय, जस्टिस, त्यानंतर येतं ती मुक्तता, लिबर्टी. आता लिबर्टीला त्याला फ्रीडम म्हणायचं की लिबर्टी म्हणायचं, अशा ह्या दोन शब्दांच्या वरती सुद्धा कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये वाद झालेला आहे. बाबासाहेब शब्दांच्या बाबतीमध्ये जे मला बोलायचं तेच मला सांगायचं आहे. आणि म्हणून शब्द योजना करताना फ्रीडम नावाचा शब्द येत असताना लिबर्टी मुक्ती ह्या अर्थानं स्वातंत्र्य आणि मुक्ती ह्या दोन तशा विभिन्न गोष्टी आहेत. म्हणून बाबासाहेबांचे लिबर्टी इज द ॲप्रोप्रिएट वर्ड. कदाचित ते तुम्हाला फ्रेंच रिव्होल्युशनमधून आलेलं असं वाटेल, परंतु मी ते घेतलेलं नाही. मी ते घेतलंय ते इथल्याच एका थोर पुरुषांच्याकडून, जो महात्मा गौतम बुद्धाकडनं मी घेतलेली गोष्ट आहे. त्यामुळे मुक्ती हा शब्द जो आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर इक्वॅलिटी, समानता. ज्या वेळेला आपण समानता म्हणतो त्यावेळेला हे आपल्याला मान्यच करावं लागतं की आपण असमान आहोत. कशाच्या दृष्टीने असमान आहोत? व्यक्ती म्हणून, कारण ती जन्मजात आहे आणि जन्मजात गोष्टीकडून आपल्याला काय काय चिकटतं आणि काय काय चिकटत नाही, आणि तो आपला दर्जाही निश्चित करतो. दर्जा काही असू दे, पण त्या माणसाची प्रतिष्ठा जपली गेली पाहिजे. आणि म्हणून त्याला आपण आश्वासित केलं पाहिजे. आणि हा सरनामा ते आश्वासित करण्याचं काम करतो. तुमच्या प्रतिष्ठेची, तुमच्या वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तित्वाची हा सरनामा, ही घटना जी हे तुम्हाला त्याची हमी देते. तेव्हा हा सरनामा जो आहे तो भारतीय घटनेचा अन्वयार्थ लावण्यासाठी, जरी तो घटनेचा अविभाज्य भाग आहे, पण त्याच्यातून मार्गदर्शन मिळतं की आपण हे राज्य शकट कशा पद्धतीनं चालवलं पाहिजे. आज हे मोजून 85 शब्द आहेत, आणि हे 85 शब्द जे आहेत त्यानंतर काही गोष्टींचा त्याच्यामध्ये अंतर्भाव करण्यात आला, सेक्युलर अँड सोशलिझम. त्यापूर्वी बाबासाहेबांनी ज्या वेळेला कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली कामकाज चाललेलं होतं
त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीनं एक निवेदन दिलं होतं कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीला, ज्याला मेमोरँडम असं म्हणतात, आणि त्याचा काही कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने विचार केला नाही. त्याच्यामध्ये हे सर्व वी द पीपल पहिल्यांदा उद्धृत केलेली जी गोष्ट आहे ती त्या बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीला दिलेल्या त्या प्रारूपामध्ये आहे. आणि ते केवळ निवेदन नव्हतं, तर ह्या घटनेची संपूर्णपणानं काय आराखडा असावा त्याचं विवेचन होतं. घटना समितीनं ते घटना त्याच्यावरती नाही म्हटलं तर थोडंसं दुर्लक्ष केलं. पण हे जे वी द पीपल आहे त्याच्याकडे घटना समिती दुर्लक्ष करू शकली नाही. हे जे सरनामा आहे, जगातल्या कुठल्याही घटना घ्या, हा घटनेचा अविभाज्य भाग आहे. जसं एखादं पुस्तक लिहिलं, आणि म्हणून हे विवादसुद्धा बऱ्यापैकी आहे. बाबासाहेबांना घटनेचे पिताश्री म्हणायचं की आई म्हणायचं, आर्किटेक्ट म्हणायचं की ऑथर म्हणायचं, हा वाद त्यावेळेलाही होता. काल परवाची जर आपण वृत्तपत्र वाचली असेल तर हा वाद वेगवेगळ्या अर्थानं पुन्हा आणखीन डोकं वर काढायला लागलं. तुम्ही जे पुस्तकाचं एखादं पुस्तक, मोठ्या ग्रंथ, जे जवीजी बसलेले आहेत, फार मोठे ग्रंथकर्ते आहेत, ज्यावेळेला आपण एखाद्या पुस्तकाला आपली प्रस्तावना लिहितो त्यावेळेला ज्यानं ती प्रस्तावना लिहिली त्याचं नाव खाली असतं. आपली एक राज्यघटना अशी आहे की हे प्रिअँबल जे आहे ही सर्वस्वी बाबासाहेबांची निर्मिती आहे. पण कुठल्याही जगातल्या राज्यघटनेला ह्या प्रिअँबलच्या खाली तळटीप असत नाही. आपल्या घटनेमध्ये मात्र ती तळटीप आहे आणि त्यात असं लिहिलं की ही त्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीची देण आहे. गंमत अशी आहे, सर्व घटना लिहून झाल्यावर ती प्रिअँबल लिहिलेलं आहे. बाबासाहेबांचं जीवित कार्य जे आहे ते ह्या नेमकेपणानं त्यावेळेला त्यांनी ओरिजिनल जे प्रिअँबल त्यांनी लिहिलेलं होते 52 शब्दाचं होतं. नंतर ते 81 शब्दांचं झालं आणि 76 नंतर ते 85 शब्दांचं झालं. आणि 85 शब्दांचं ज्या वेळेला झालं त्यावेळेला 4 शब्द जी लौकिक अर्थानं प्रचलित आहेत, पण त्यामध्ये ज्याला अँड नावाचा एक शब्द आहे, ज्याला आपण इंग्रजी ग्रामरमध्ये त्याला कॉन्ज्युगेशन असं म्हणतात, पण तो देखील तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून ती शब्द संख्या जी आहे ती इतकी अर्थप्रवाही आणि त्याप्रमाणे तुम्हाला काम करायला उद्युक्त करणारी, आणि म्हणून तो अँड शब्द देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि बाबासाहेब हे सर्व करत होते. हा जो प्रश्न आहे घटनेच्या संदर्भात नेमकेपणानं काय, जसं मी म्हणालो सामान्य माणसांना आजही सांगता येत नाही. त्यावेळेला देखील जसं मी आता वकिलांचं, बार काउन्सिलचं पुण्याचं उदाहरण दिलं, तसं त्यावेळेला 1954 साली बाबासाहेब हे मंत्रिमंडळातून सुद्धा बाहेर पडलेले होते. आणि त्यावेळेला कॉन्स्टिट्यूशन ही नेमकेपणानं काय आहे असा संभ्रम मिलिटरी अकॅडमी, त्यावेळेला निलगिरी नावाचा, आता हे निलगिरी नावाचं शहर कुठे आहे मला माहिती नाही खरं, पण त्या निलगिरीला त्यांची एक कॉन्फरन्स, निलगिरीला त्या अकॅडमीमध्ये त्यांना बोलवण्यात आलं होतं की आम्हाला कॉन्स्टिट्यूशन आपण समजून सांगा. आता ही ऑफिसर्स अकॅडमी आहे, ही माणसं सैन्यातली आहेत आणि त्यांना कॉन्स्टिट्यूशनच्या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. कुठलेही अधिकारी असतील पण ते सैन्यातले अधिकारी आहेत, त्यांना असं का वाटावं की ही कॉन्स्टिट्यूशन, जरी आम्ही सैन्याचे अधिकारी असलो आणि आम्ही दुसऱ्यांनी दिलेल्या ऑर्डर्सप्रमाणे किंवा आज्ञेप्रमाणे चालणं आणि ती अनुज्ञेचं पालन करणं हे आवश्यक आहे, पण आम्ही घटनेचे संरक्षक देखील आहोत. आणि ते करायचं जर असेल, काय म्हणून आम्ही हे संरक्षण करायचं ते जोपर्यंत आम्हाला समजत नाही तोपर्यंत आम्हाला आमच्या कर्तव्याची जाणीव होणार नाही. आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांना 1954 साली त्यांनी ह्या व्याख्यानासाठी पाचारण केलं. बाबासाहेब केव्हाही व्याख्यान देताना किंवा कुठलेही बोलत असताना तयारीशिवाय बोलत नसत. घटना समितीतील त्यांची पहिलंच जे भाषण आहे त्यावेळेला सुद्धा ते म्हणाले, त्यांना ऐनवेळ 22 माणसं बोलणार होती, फार मोठमोठी माणसं. त्यांचा नंबर
ते म्हणतात त्याप्रमाणे खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी यायचा होता, पण चेअरमन जे आहेत कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली ते असं म्हणतात, राजेंद्रजी प्रसाद मध्येच त्यांचं नाव घेतात आणि म्हणतात की बाबासाहेब आपण बोला. ज्या माणसाची मुळात सवयच अशी, जे बोलायचं ते अभ्यास करूनच बोलायचं. पण आत्तापर्यंत त्यांनी जो केलेला अभ्यास होता आणि मग ते त्यांनी म्हणतात की मी फार फार मर्यादित उद्दिष्ट घेऊन मी ह्या घटना समितीमध्ये आलो. आणि ते जे आहे ते सर्व ते मेमोरंडम जे दिलं त्याला मायनॉरिटीज अँड स्टेट्स असं म्हणतात, पण तो शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीनं दिलेलं एक निवेदन होतं. पण आता आपण मला बोलवलंच आहे, त्यातही मला तुम्ही 10च मिनिटांच्या बंधन घालून टाकलं आहे माझ्यावरती. आणि मग त्यावेळेला ते जे म्हणाले की असू दे, पण मी जे काही थोड्या शब्दांच्यामध्ये मांडणार आहे. आणि मग त्यांनी तो आता हे जे त्यांचं भाषण होतं हे नेहरूंनी जी ऑब्जेक्टिव्ह जे ठेवलेलं होतं, घटनेचं काय प्रारूप असेल आणि त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टींचा, ज्याला आपण आता सरनामा म्हणतो, ह्या सर्व गोष्टींचा बाबासाहेब म्हणजे ऐकणं म्हणजे नेमकेपणानं काय असू शकतं. तर ते म्हणाले मी यांचं भाषण फार काळजीपूर्वक ऐकलं आणि ज्या 2 गोष्टी मला आश्चर्यजनक वाटल्या त्या 2 गोष्टींचं मी टिपण करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जो एक गोष्ट स्वतः ते हे सोशॅलिस्टिक पॅटर्न आणि सोशलिस्ट ह्या तत्त्वज्ञानावरती त्यांचा अधिष्ठान होतं, विश्वास होता. ते जे बोलले त्या त्या डिक्लरेशनमध्ये ह्या गोष्टींचा अभाव दिसून आला. दुसरी गोष्ट अशी होती की त्या आधी बॅरिस्टर जयकर बोलले होते आणि त्यावेळेला कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीची संख्या जी होती ती जवळजवळ 386 की 388 अशी ती संख्या होती. आणि जवळजवळ एक 90 ते 90च्या आसपासचे सभासद तिथे नव्हते. आणि आपण ठराव असा मांडत होतो की हे सार्वभौम सर्वांचं. आणि म्हणून जयकरांनी असं सांगितलं की हा जोपर्यंत ती माणसं मुस्लिम लीगची येत नाहीत तोपर्यंत आपण हे जरा संस्थगित ठरावं. आणि बाबासाहेब त्याला अनुमोदन देण्यासाठी उभे राहिलेले होते. आणि त्यावेळेला ते जे विवेचन करतात ते त्यांचं जे भाषण आहे, खरं म्हणजे सर्वांना असं वाटलं ते अतिशय काँग्रेसचे फार कट्टर विरोधक होते, अतिशय मोठे टीकाकार होते. आणि त्यामुळे प्रत्येकाला असं वाटलं होतं की हा माणूस ज्या पद्धतीने बोले आपल्यावरती टीका करील, झालं नाही तसं. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले की आपण किती आपल्या कितीही विरोध असू दे, आपण कितीही विभागलेले असू दे, आणि हा माझ्या मित्रानं जो हा ठराव मांडला की त्यांनासुद्धा आपण बरोबर घेऊन त्यांना बरोबर येण्याची संधी दिली. आणि ही जी बरोबर घेण्याची वाटचाल आपण करत राहिलो तर मला अशी खात्री आहे की त्यांनाही एक दिवस पटेल की आपण वेगळ्या देशामध्ये जायचं की नाही जायचं, आणि ते आपल्याबरोबर येतील. हे त्यांचं बोलणं मला असं वाटतं की इतकं प्रभावकारी होतं. सहजीवन ज्याला असं म्हणतो त्याचं नाव हे त्यांचं भाषण. त्यांचं भाषण म्हणजे आजचा हा जो सरनामा आहे तो, त्याची ह्या राष्ट्राला गरज आहे. सर्वांना बरोबर घेऊन जाणं, प्रत्येकाचे हितसंबंध जे आहे त्याची जाणीवपूर्वक आदानप्रदान करणं, सामाजिक अभिसरणाला वाव देणं, ते करणं म्हणजे लोकशाही. आणि म्हणून ह्या मिलिटरीतल्या माणसांच्या समोर ज्या वेळेला ते भाषण द्यायला गेले, त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी त्याचे चेअरमन होते. आणि ते चेअरमन होते आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटी त्यांचा एक प्राध्यापक ज्याचं नाव विठ्ठल कदम असं होतं. ह्या विठ्ठल कदमाला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी शिक्षण घेण्यासाठी पाठवलं होतं. पीपल्स एज्युकेशन सोसायटी, विद्यापीठ किंवा शासन नव्हे. आणि ते ग्रस्त 1950ला गेले. विद्वान माणूस असणार, त्याशिवाय बाबासाहेब पाठवणार नाहीत, आणि तेही संस्थेचा पदरमोड करून नाही पाठवणार. आणि ज्या वेळेला हे भाषण होतं तर त्या भाषण द्यायची वेळ आली त्यावेळेला ते त्या कदमांना असं लिहितात की बघ, मला अशा पद्धतीनं भाषण करायला जायचं आहे, मला मला पुस्तकांची आवश्यकता आहे. त्यापैकी एक जे आहे ते पुस्तक म्हणजे दी रिपोर्ट्स ऑन द ब्रिटिश लॉ रिपोर्ट्स. दुसरं जे आहे
ते इंडियन अपील्स आणि याचे जवळजवळ 126 खंड आहेत. त्याची त्यावेळेची किंमत 886 पाऊंड इतकी आहे, म्हणजे जवळजवळ 80 ते 85,000. त्यानंतर ह्या ग्रंथांची मला आवश्यकता आहे. मला भाषण करायला जायचं आहे. साधारणपणे ते भाषण जे आहे तेही असं नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये होणारं ते भाषण आहे. त्यानंतर ते असं लिहितात की नाही, मला डेमोक्रेसी जी आहे त्याच्यावरतीही एक ग्रंथ लिहायचा आहे. ते बुद्ध आणि त्यांचा धम्म यांचा धर्म असं धम्म हे लिहित होते. त्याबरोबर त्यांना डेमोक्रेसीवरती एक हे लिहायचं. पण त्यासाठी सुद्धा ते शब्द जे वापरतात आणि त्यांना त्यावेळेला आठवण होते की नाही, ते गुरुस्थानी ज्यांना मानायचे किंवा ज्यांच्याबद्दल नितांत असं प्रेम होतं ते जॉन डुई. ह्या जॉन डुई नावाच्या माणसानं, त्यांच्या गुरूनं एक छोटीशी पुस्तिका लोकशाहीवरती लिहिलेली होती. आणि ही लोकशाहीवरती लिहिलेली जी पुस्तिका आहे त्याच्या आधी सर हेनरी म्यून्स नावाच्या माणसानं एक लोकशाहीच्या बद्दलच पण पॉवर गव्हर्नमेंट अशा नावानं एक पुस्तिका लिहिलेली होती. आता पॉप्युलर गव्हर्नमेंट म्हणायचं होतं की पॉवर गव्हर्नमेंट हा भाग सोडा, परंतु लोकशाहीला विपरीत अशी भूमिका त्या पुस्तिकेतून मांडलेली होती. आणि जॉन डुईनं लोकशाही त्यांना जी भावली त्याची ते हे घ्यायचं होतं, ते मांडलेली होती. आणि बाबासाहेब म्हणायचे की मला हे पुस्तक पाहिजे, तू असं कर. हे पुस्तक माझ्याकडे होतं पूर्वी, माझं सर्व इथलं ग्रंथालय मी चाललं, ह्या विद्यापीठाचं ग्रंथालय चाललं, पण मला ही पुस्तिका मिळाली नाही. बहुतेक ती हरली असेल. ही पुस्तिका हे काही पानांची आहे. ही पुस्तिका तुला हे कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये मिळू शकेल, तू त्याचा धांडोळा घे. आणि त्यांनी सांगितलं की नाही, मला ती मिळाली नाही. मग त्यांनी असं सांगितलं की नाही, हे लंडन जे म्युझियम आहे तिथे ही हमखास मिळण्याची शक्यता आहे. आणि ही पुस्तिका तू हातानं मला लिहून पाठव, काय फारसा खर्च येणार नाही, पण तू मला ती लिहून पाठव. हां हां. तेव्हा ती पुस्तिका जी आहे ती त्यानं त्या लंडन आपल्या म्युझियममधून ती मिळवली, ती लिहून पाठवली. आणि मग बाबासाहेबांना ती पाठवली, त्याच्या हातात मिळाली. त्यांनी उत्तरात असं लिहिलं की मला तुझी पुस्तिका मिळाली. पण त्याचबरोबर ते असं त्यांनी लिहिलं आहे की मला फार आनंद झाला ती पुस्तिका मिळून. तू ज्या वेळेला भारतात परत येशील त्यावेळेला मी तुला ती परत करीन. मला एका गोष्टीचं माझ्याबद्दलच एक आश्चर्य वाटतं, माझी स्मरणशक्ती जी पूर्वी होती तीच आजही माझ्या ठायी आहे. आज मी जगाचा निरोप घ्यायच्या पंथावरती आलेलो आहे, पण ह्या स्मरणशक्तीनं मला दगा दिलेला नाही. आणि ती नसती तर इतकं प्रचंड मोठं काम मी मानवतेसाठी करू शकलो नसतो. तेव्हा मी ही पुस्तिका तुम्हाला उपलब्ध करून दिली. आणि त्या पुस्तिकेमध्ये ह्या हेनरीचा उल्लेख केला, पान नंबर सांगितला, कशामध्ये तुला हे मिळू शकेल. आणि ते म्हणाले की म्हणजे बुद्धीनं देखील जग जिंकताही येतं आणि हरायचं असलं तर बुद्धीच तुम्हाला हरवू देखील शकते. तेव्हा हे जे संविधान दिन आहे ते नेमकेपणानं समजून जर घ्यायचं. हे पुस्तक दुर्दैवानं आलं नाही, बाबासाहेबांचा शेवटचा काळ होता. आता त्यांना कुठल्या प्रकारची लोकशाही अभिप्रेत होती ती ना तुम्हाला माहिती आहे आज, ना मला माहिती आहे. पण ते पुस्तक समजा जर आलं असतं तर त्यांचं असं म्हणणं होतं की मी लिहिणार आहे पुस्तक, पण ते नॉट डेमोक्रेसी इन इंडिया, इंडियन डेमोक्रेसी, भारतीय लोकशाही. ते आलं नाही. बाबासाहेबांच्या स्वप्नातली भारतीय लोकशाही काय असेल आज तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही. आणि म्हणून असा हा दिवस साजरा करणं, त्यांच्या विचारातून त्यांना जाणून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण मला इथे बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. आणि एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर, आदरपूर्वक धन्यवाद. आपण अतिशय विस्तृतपणे आपले विचार प्रदर्शन केलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला ऐकायचं आहे ते वर्ल्ड फेलोशिप ऑफ बुद्धिस्टचे उपाध्यक्ष, या आंतरराष्ट्रीय संघटनेचे उपाध्यक्ष, बाबासाहेब आंबेडकर यांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आणि भारताचे सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिनाच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज माझा निघून गेला आहे सीन, आज माझा निघून गेला आहे सीन, कारण आज आहे संविधान दिन. आपणाला समाजकारण करायचं नाही हीन, आपणाला समाजकारण करायचं नाही हीन, कारण आपणाला डोळ्यासमोर ठेवायचं आहे नेहमी संविधान दिन. तर संविधान दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल रिसर्च सेंटर, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, बार्टी, पुणे, in collaboration with London School of Economics and Political Science, organized one-day conference on the problem of rupee, its origin and its solutions. तर आज या ठिकाणी ज्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होत आहे, म्हणजे मुंबई विद्यापीठाच्या व्हीसी पदावर ज्यांची लागली आहे वर्णी, त्यांचं नाव आहे डॉक्टर रवींद्र कुलकर्णी. शिक्षण क्षेत्रात त्यांची चांगलीच होती करणी, शिक्षण क्षेत्रात त्यांची चांगलीच होती करणी, म्हणून महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून व्हीसी झालेले आहेत रवींद्र कुलकर्णी. तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा कार्यक्रम होतो आहे. या ठिकाणी डॉक्टर विष्णू मगरे, ज्यांचा मुंबई विद्यापीठाशी गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत जवळचा संबंध राहिलेला आहे, प्रो व्हाईस चान्सलर म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. कीर्ती कॉलेजमध्ये ते प्रिन्सिपल होते आणि आता प्रवरा ही शिर्डीमध्ये जी संस्था आहे त्या संस्थेचे ते व्हाईस चान्सलर आहेत. त्यांनी अत्यंत चांगली भूमिका, चांगले विचार संविधानाच्या संबंधामध्ये या ठिकाणी मांडलेले आहेत. या ठिकाणी डॉक्टर सतीश मराठे, प्रिन्सिपल अजय भामरे, प्रोफेसर सुनील भिरूड, आमचे समाज कल्याणचे अधिकारी दिनेश डिंगळे, मिस्टर सुनील वारे, बार्टीचे डायरेक्टर, त्यानंतर आमचे जवी पवार, आमचे पॅन्थरचे नेते आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, आमचे RPIचे अध्यक्ष जिल्ह्याचे संजय पवार इथं उपस्थित आहेत, आमचे विद्यार्थी नेते चंद्रशेखर कांबळे इथं आलेले आहेत. आणि विषयींचं म्हणणं होतं की ते बऱ्याच वेळेला त्यांना त्रास देतात, पण आता मी इथं आल्यामुळं तुम्हाला अजिबात ते त्रास देणार नाही. तर आपल्याला पूर्णपणे सहकार्य करण्याची भूमिका नक्कीच त्यांची आहे. आमचे अविनाश कांबळे बुद्धिस्ट नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॉब्लेम ऑफ द रुपी हा जो प्रबंध आहे, थिसिस आहे, तो लिहिला होता 1923मध्ये. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स हे जे कॉलेज आहे ते कॉलेज लंडनमध्ये आहे.
बाबासाहेब आंबेडकर ज्या घरामध्ये राहत होते त्या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक तयार करण्यात आलेलं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्र सरकारच्या वतीने ठेवण्यात आला होता. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मी, राजकुमार बडोले, आम्ही सर्वजण त्या कार्यक्रमाला होतो. आणि बाबासाहेब आंबेडकर त्या घरातून चालत चालत लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये जायचे. आणि आज जर आपण त्या ठिकाणी गेला तर तिथं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. लाखो विद्यार्थी शिकून तिथून गेलेले आहेत, पण बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या कॉलेजमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बाबासाहेब आंबेडकरांना बॅरिस्टर पदवी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी अनेक 10-12 बॅरिस्टरांचे फोटो आहेत. त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो आहे. आणि त्या ठिकाणी आंबेडकर रूम म्हणून त्या ठिकाणी आहे. कधी आपण लंडनला गेला तर त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा आतमध्ये फोटो आहे, त्यांच्या नावाने ती रूम आहे. आपण जाऊन त्या ठिकाणी काही पुस्तकं त्या ठिकाणी आहेत. तर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॉब्लेम ऑफ द रुपी हा जो प्रबंध लिहिला आहे त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर मोठे इकॉनॉमिस्ट होते. आणि भारताच्या रुपयाला जर जास्त किंमत मिळवून द्यायची असेल, डॉलर आहे, पाऊंड आहे, बात आहे, यापेक्षा रुपयाची किंमत कमी आहे, तर ती किंमत आपल्याला वाढवायची असेल तर जे काही करणं आवश्यक आहे त्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि जर आपल्याला देशाचा विकास करायचा असेल तर त्यासाठी ब्लॅक मनी जी आहे ती ब्लॅक मनी देशामध्ये वाढता कामा नये. सरकारकडं मॅक्झिमम जो आहे तो महसूल आला पाहिजे. त्या महसुलातून लोकांचा विकास झाला पाहिजे. शिक्षण क्षेत्रासाठी पैसा मिळाला पाहिजे. झुगी झोपडीमध्ये राहणाऱ्या लोकांना पक्कं घर मिळालं पाहिजे. उपाशी तापाशी राहणाऱ्या लोकांना पोटभर खायला मिळालं पाहिजे. ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे. रस्त्यांचा विकास झाला पाहिजे. उद्योगांचा विकास झाला पाहिजे. अनएम्प्लॉयमेंट जे आहे ते खत्म झालं पाहिजे. आणि यासाठी आपणाला बाबासाहेबांनी सांगितलं होतं की 10 वर्षानंतर एकदा नोटबंदी केली पाहिजे. तर अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्या बाबींचा विचार करत होते. संविधान हे जे आहे ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली जी संविधान सभा होती. आपण दिल्लीला गेला असाल तर सेंट्रल हॉल आहे. एका बाजूला लोकसभा आहे, दुसऱ्या बाजूला राज्यसभा आहे, मध्ये ते सेंट्रल हॉल आहे. त्या सेंट्रल हॉलमध्ये संविधान सभा होत होती. त्या ठिकाणी मिटिंगा होत होत्या. आणि बाबासाहेब आंबेडकरांना ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून त्यांच्यावर संविधान लिहिण्याची मोठी जबाबदारी होती, ड्राफ्ट करण्याची जबाबदारी होती. आणि 26 अलीपूर रोड या ठिकाणी ते राहायचे. त्या ठिकाणी त्यांचा बंगला होता. रात्र ते जागायचे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहेच आहे. पण संविधानामध्ये जी एकता समानता जी आहे, जाती व्यवस्था खत्म करण्याचा जो कायदा आहे हा कायदा करण्यात आलेला आहे. कायद्याने जाती व्यवस्था गेलेली असली तरी अजूनही समाजामध्ये एकता नाही. एक दिवस संविधान दिन साजरा करून चालणार नाही. आपल्याला समाजाच्या तळागाळापर्यंत गेलं पाहिजे. माणूस म्हणून आपण सगळे एकच आहोत. आम्ही सगळे भारतीय आहोत. जात धर्म भाषा पंथ जरी असलेही तर एका धर्माच्या लोकांनी दुसऱ्या धर्माचा विरोध करू नये. एका जातीच्या लोकांनी दुसऱ्या जातीचा विरोध करू नये. आपल्या देशामध्ये खरी समानता आली पाहिजे. अशा पद्धतीची गाईडलाईन संविधानाची आहे. सगळ्याच गोष्टी कायद्याने होतात असं नाही आहे. संविधान जे आहे ते संविधान बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जे स्थापन झालेलं आहे, बनलेलं आहे, ते संविधान बदलणार अशा पद्धतीची चर्चा अनेक वेळेला होत असते. पण या देशाचं संविधान बदलण्याची हिंमत कुणामध्ये नाही. हे सरकार संविधान बदलणार आहे. मी त्या सरकारमध्ये आहे. नरेंद्र मोदींच्या सोबत मी त्या ठिकाणी आहे. मी तुम्हाला मुंबई विद्यापीठातून आश्वासन देतो
की संविधानाला अजिबात हात लागणार नाही. तर संविधानाला कोणी हात लावला तर हा जो समाज आहे हा समाज अत्यंत भयंकर असा समाज आहे. बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जयभीमचा नारा देणारा जो समाज आहे तो समाज हा बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी तो स्वतःचा जीव बलिदान द्यायला तयार आहे. त्यामुळे आपण पाहिलेलं आहे रमाबाई कॉलनीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी लोक रस्त्यावर आले, 10 लोक त्या ठिकाणी शहीद झाले. पण अशी हिंसा आम्हाला नको आहे. आम्हाला शांतता हवी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी शांततेची भूमिका घेतलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध झालेले आहे. हिंदू धर्मामध्ये जर त्यांना न्याय मिळाला असता तर त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब बौद्ध झालेले आहेत. लहानपणापासून त्यांच्या जीवनावरती बुद्धांच्या विचाराचा प्रभाव होता आणि बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली असली तर या देशाचं संविधान लिहिताना या देशातल्या प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसाला धक्का लागणार नाही. सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे. युनायटेड इंडिया अशा पद्धतीची भूमिका आपली असली पाहिजे. आणि जात धर्म भाषापेक्षा आपला देश महत्त्वाचा आहे ही शिकवण बाबासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळं आमच्यावर किती अत्याचार झाले तरी ज्यावेळेला देशाची वेळ येते त्यावेळेला सगळ्या गोष्टी विसरून मानापमान विसरून आम्ही देशाच्या बॉर्डरचं संरक्षण करण्यासाठी आमची महार बटालियन त्या ठिकाणी पुढं असते आणि आम्ही देशाच्या संरक्षणासाठी काम करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळं संविधान जे आहे ते संविधान अत्यंत पवित्र आहे. ते बदलणार अशा पद्धतीची अफवा पसरून चालणार नाही आहे. संविधानामध्येच प्रोव्हिजन आहे की जर तुम्हाला एखाद्या नवा कायदा करायचा असेल तर नवा कायदा करण्याचा पार्लमेंटला अधिकार आहे. एखाद्या कायद्यामध्ये जर अमेंडमेंट करायची असेल तर ते अमेंडमेंट करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे संविधान बदलण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. पण संविधान बदलणार अशा पद्धतीची चर्चा करून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणं योग्य नाही. त्यामुळं नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. ठीक आहे, त्यांचा धर्म हिंदू आहे, आमचा धर्म बौद्ध आहे. मी काल थायलंडमध्ये होतो. थायलंडमध्ये जवळजवळ 80-85% लोक बुद्धिस्ट आहेत. सगळा जो त्या ठिकाणी अनेक बुद्ध विहार त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं धर्म जरी आपण हिंदू मेजॉरिटी आपल्या देशामध्ये आहे. हिंदूंचा आदर करणं ही आमची जबाबदारी आहे. हिंदूंनी इतरांचा आदर करणं त्यांची जबाबदारी आहे. हिंदूंनी मुस्लिमांचा आदर करणं त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. मुस्लिमांनी सुद्धा हिंदूंचा आदर करणे त्यांची जबाबदारी आहे. आणि हे संविधानाचं मुख्य गाभ आहे. आणि त्यामुळं आज संविधान दिनाच्या निमित्ताने आज इथे आपण ही चर्चा ठेवलेली आहे. अनेक मान्यवरांनी आपापले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि संविधान जे आहे ते संविधान आपल्याला मजबूत करायचं आहे. मजबूत आहेच आहे, ते मजबूत आपण करण्याची आवश्यकता नाही आहे. संविधान मजबूत आहेच आहे, पण संविधानामुळं आपण मजबूत होणं अत्यंत आवश्यक आहे. संविधानामुळं बंधुभाव मजबूत करणं अत्यंत आवश्यक आहे. समानता समाजामध्ये आणणं अत्यंत आवश्यक आहे. इंटरकास्ट मॅरेजकडे आपण थोडं लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण बाबासाहेब म्हणायचे की रोटी आणि भेटी व्यवहाराने जातीवाद जाणार नाही, त्यासाठी आंतरजाती विवाह करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे इथल्या युनिव्हर्सिटीतल्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझं निवेदन आहे की लग्न करायचं असेल तर आंतरजातीय करा. समाजामध्ये जर तुम्हाला एकता निर्माण करायची असेल तर आपण हे करणं अत्यंत आवश्यक आहे. मी सुद्धा इंटरकास्ट मॅरेज केलेलं आहे. कसं करायचं असेल ते तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं त्यामुळं आपण समाजामध्ये आपण सगळे मित्रमंडळी आहोत. म्हणजे समाजामध्ये परिवर्तन होतं आहे. पूर्वी बाबासाहेब आंबेडकर साताऱ्याच्या स्कूलमध्ये असताना ते बाहेर बसायचे. आज आम्हाला शाळेच्या बाहेर कोणी बसवत नाही आहे. जर आम्हाला शाळेच्या बाहेर मास्तरनी जर बाहेर बसवलं तर आम्ही शाळेच्या बाहेर मास्तरला काढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आज ती परिस्थिती बदललेली आहे. समाजामध्ये एकता निर्माण होते आहे. कधीकधी अत्याचार होतातही, पण तरी आपण सगळेजण जवळ येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि संविधान दिनाच्या निमित्तानं हीच आपण सगळ्यांनी प्रतिज्ञा करणं अत्यंत आवश्यक आहे. एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि प्रॉब्लेम ऑफ द रुपीला जवळ 100 वर्षे पूर्ण झालेली आहेत. आणि त्या दिनाच्या निमित्ताने आणि संविधान दिनाच्या निमित्ताने आज मुंबई विद्यापीठामध्ये आपण हा कार्यक्रम ठेवला. त्याबद्दल मी व्हाईस चान्सलर यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी चांगलं काम करावं, ते चांगलं काम करत आहेत. आणि ते म्हणूनच आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि म्हणून ते विद्यापीठ चांगलं चालवतील
माझ्या मंत्रालयाच्या वतीनं जे आंबेडकर चेअर आम्ही देत असतो एका विद्यापीठाला, तर आपण जर प्रस्ताव आमच्याकडे पाठवला तर मुंबई विद्यापीठासाठी आंबेडकर चेअर द्यायला आम्ही तयार आहोत. आपण तो प्रस्ताव पाठवावा अशी विनंती मी VC करतो. आणि या ठिकाणी जास्त न बोलता या ठिकाणी मी संविधान दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान दिन. आदरणीय महोदय, आपले मनापासून धन्यवाद. मी कुलगुरू महोदयांना इथे निमंत्रण देण्याच्या पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक अप्रतिम रांगोळी आमचा मुंबई विद्यापीठाचा नॅशनल गोल्ड मेडलिस्ट सरफराज बाटे यांनी ती निर्माण केली आहे. मी माननीय मंत्री महोदयांना आणि आमचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांना विनंती करतो आहे की त्यांनी सरफराजचं कौतुक करावं आयोजकांच्या वतीनं. मी माननीय रामदास आठवले साहेब आणि कुलगुरू महोदयांना विनंती करतो की त्यांनी सरफराजचं कौतुक करावं. अतिशय सुरेख अशी प्रत्येकारी रांगोळी त्यांनी इथे निर्माण केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा आणि संविधानाची प्रत आणि यानंतर मुंबई विद्यापीठाचे कुटुंब प्रमुख आणि कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांना मी त्यांचं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो आहे. आजच्या अतिशय महत्त्वाच्या कार्यक्रमाचे अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आदरणीय रामदासजी आठवले सर, मिनिस्टर ऑफ सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. या कार्यक्रमाचे विशेष अतिथी व प्रवरा मेडिकल इन्स्टिट्यूशनचे कुलगुरू आणि तसेच मुंबई विद्यापीठाचे माजी प्रकुलगुरू डॉक्टर मगरे सर, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या केंद्रीय समितीचे संचालक डॉक्टर सतीश मराठे, त्यासोबतच सामाजिक न्याय खात्याचे सहसचिव दिनेशजी, बार्टीचे संचालक डॉक्टर वारे सर, या कार्यक्रमाचे कन्व्हेनर डॉक्टर बळीराम गायकवाड, प्राध्यापक मनीषा कर्णे मॅडम, विद्यापीठाचे प्रकुलगुरू भांबरे सर, कुलसचिव डॉक्टर बिरुड सर, या कार्यक्रमाला मुद्दामून उपस्थित असलेले ज्येष्ठ मार्गदर्शक पवार सर, आमच्या विभागाचे प्रमुख, वेगवेगळ्या विभागाचे प्रमुख प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल रिसर्च सेंटर हे मुंबई विद्यापीठाचं रिसर्च सेंटर, त्याच्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, मंत्रालय सामाजिक न्याय यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स यांच्या सपोर्टनी जी आपण एक 1 डे कॉन्फरन्स ऑर्गनाईज केली आहे ऑन द प्रॉब्लेम ऑफ रुपी, इट्स ओरिजिन्स अँड इट्स सोल्युशन्स, आणि तसेच संविधान दिन या एकत्रित कार्यक्रमाचं जे आयोजन होत आहे, या निमित्ताने संविधान दिवसाचं महत्त्व सर्वांसमोर सादर होणे, त्यासोबत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अवघ्या जगाला पारंपरिक अर्थविचारातून आधुनिक वैचारिक मांडणीकडे घेऊन जाण्यासाठी लिहिलेल्या द प्रॉब्लेम ऑफ रुपी, इट्स ओरिजिन्स अँड इट्स सोल्युशन्स या प्रबंधाच्या शताब्दीचंही हे वर्ष आहे. आणि यासाठी हा आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, अभिमानास्पद आहे आणि खरोखर या निमित्ताने एक मोठा कार्यक्रम आपण ऑर्गनाईज करत आहोत. भारताचा संविधान दिवस, आपण आपल्याला या महान देशाचे नागरिक म्हणून न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता याच्या प्रती आपली बांधिलकी व्यक्त करणारा हा अत्यंत महत्त्वपूर्ण दस्तऐवज प्रदान केला तो हा दिवस. एका अर्थाने जसे
डॉक्टर विष्णू मगरे सर म्हणाले, एका अर्थाने हा लोकशाहीच्या उत्सवाचा दिवस. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अद्भुत दृष्टिकोनातून आणि त्यांच्या नेतृत्वामधून आकाराला आलेले हे आपले महत्त्वपूर्ण संविधान हे अनेकांगांनी वैशिष्ट्यपूर्ण आहे. भारतीय राज्यघटना हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. समता, बंधुता, स्वातंत्र्य व न्याय तसेच प्रज्ञाशील, करुणा व मैत्री या मूल्यांची भारतीय राज्यघटनेत बीजे रोवून भारताच्या संविधानाची निर्मिती करण्यात आली. आपलं संविधान हा देशाचा मूलभूत कायदा आहे, जो सरकारचे अधिकार व मर्यादा तसेच नागरिकांचे हक्क व कर्तव्य यांची महत्त्वाची रूपरेषा देतो. हा एक असा अत्यावश्यक दस्तऐवज आहे की जो आपल्या देशाच्या शासनाची चौकट निश्चित करतो आणि सत्तेच्या दुरुपयोगापासून संरक्षण म्हणून अतिशय महत्त्वाचं काम करतो. द प्रॉब्लेम ऑफ रुपी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शोध प्रबंध आहे. तो त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये DSCसाठी सादर केला आणि डिसेंबर 1923मध्ये पुस्तक रूपात प्रकाशित झाला. या ऐतिहासिक घटनेला 100 वर्षे झाली आहेत आणि या निमित्तानेच हा आजचा कार्यक्रम संविधान दिनासोबत आयोजित करण्यात आला आहे. रुपया चलनाचे व्यवस्थापन, त्या काळी रुपया चलनाचे व्यवस्थापन ब्रिटिश सरकारच्या हातात असणे हाच धोक्याचा उगम असल्याने तो बंद करण्याची वेळ आलेली आहे की नाही असा परखड आणि स्पष्ट शब्दातला प्रश्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचारला. आणि तोही कुठे विचारला तर खुद्द इंग्लंडच्या राजधानीत लंडनमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या DSCसाठी जो प्रबंध सादर केला त्या प्रबंधाद्वारे. हा प्रबंध त्याच वर्षी पुस्तक रूपाने प्रकाशित झाला आणि महत्त्वाचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे PhDचे DSCचे मार्गदर्शक प्रोफेसर एडविन केनिन यांना या पुस्तकाच्या प्रास्ताविकातच म्हणलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार खूप नाविन्यपूर्ण आहेत, सैद्धांतिकदृष्ट्या अतिशय पक्के आहेत आणि लोकांना केंद्रस्थानी आणणारे आहेत असे त्यांनी त्या प्रास्ताविकातूनच स्वतः मान्य केले. 100 वर्षापूर्वी म्हणजे 1923 साली प्रकाशित झालेल्या ग्रंथाचा शताब्दी सोहळा मुंबई विद्यापीठात होतोय हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. प्रस्तुत प्रबंधाने दाखवलेली वैचारिक दिशा कोणती याचा उहापोह या निमित्ताने आपल्या दिवसभराच्या कॉन्फरन्समध्ये होत आहे. या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केलं की मुद्रा समस्याच्या अंतिम निर्णयात कशा प्रकारे भारतीय शासनाने त्यावेळेचे जे ब्रिटिश शासक होते त्यांनी भारतीय रुपयाच्या किमतीला पाऊंडासोबत जोडून आपला जास्तीत जास्त फायदा कसा होईल या प्रकारचा मार्ग निवडला आणि त्यामुळे त्यावेळेसच्या ब्रिटिश शासनाच्या आर्थिक धोरणामुळे भारतीय नागरिकांना गंभीर आर्थिक समस्यामध्ये लोटलं गेलं. ब्रिटिश शासकांच्या निर्णयामुळे जास्तीत जास्त भारतीय धन हे ब्रिटिश खजिन्याच्या दिशेने निरंतर वळवलं गेलं. या प्रश्नाचा उहापोह मला वाटतं या कॉन्फरन्सच्या निमित्ताने परत होईल. 100 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचारलं त्यावेळेसचे रुपयाचे नियंत्रण ब्रिटिश शासनाच्या हातात होते. पण हे कशा प्रकारे होतं की जेव्हा प्रांतीय कायदेमंडळ आणि दिल्लीतील मध्यवर्ती कायदेमंडळ अशी ती व्यवस्था होती आणि दिल्लीतील मध्यवर्ती कायदेमंडळ प्रांत किंवा इलाख्यांना महसुलाची पुरेशी साधन द्यायचेच नाही अशाच तऱ्हेनं ती योजना होती. आणि मध्यवर्ती सरकारचा म्हणून जो सीमाशुल्क असा होता त्यातलं कुठल्याही महसुलाचं त्या प्रांतांना मिळण्याची सोय नव्हती. आणि तशात ब्रिटिश पाऊंड आणि भारतीय रुपया यांच्या मूल्यात अतिशय विषमता होती. त्यामुळे आणि त्याच वेळेस भारताचा व्यापार अतिशय कमी आहे असे ठराविक कारण देणारे अर्थशास्त्रज्ञ जॉन मेनार्ड केन्स यांचे ते त्यावेळेसचे जे काही म्हणणं आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय पुरावे देऊन खोडून काढले होते. सरकारने लोकोपयोगी खर्चात वाढ केल्यास किमती स्थिर राहून उत्पादन वाढीस म्हणजे आर्थिक विकासाला चालना मिळते असं सांगणारा हा असा एक अजरामर सिद्धांत ज्यांनी मांडला ते डॉक्टर केन्स. हाऊएव्हर डॉक्टर केन्स मात्र ब्रिटिश सरकारने भारतासाठी जे ठरवलेले चलन प्रमाण आहे ते मात्र सहजरित्या मान्य करत होते, कुठल्याही तऱ्हेने त्याचा अभ्यास न करता डोळे झाकून मान्य करत होते. त्यामुळे डॉक्टर केन्सना भारत इंग्लंडच्या व्यापार समतोलात खोट काढण्यामागे कोणते अभ्यासाचे पाठबळ आहे असे सवाल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केन्स यांना विचारला आणि निश्चितच केन्स यांना
त्या दृष्टीने नमते घ्यावे लागले. ब्रिटिशांनी ठरवलेले चलन प्रमाण हे त्यावेळी सुवर्ण विनिमय प्रमाण किंवा गोल्ड एक्सचेंज स्टँडर्ड हे असे होते. पण या सोन्याच्या रुपयाचा दर कसा ठरणार, तर तो मात्र भारतीय रुपयासाठी लंडनमधलाच. अशा रीतीने ही अतिशय विषमता होती. महागाईच्या तुलनेमध्ये रोजंदारी कमावणाऱ्यांची मजुरी काही वाढत नव्हती आणि कष्टकरी वर्गाच्या पोटाला चिमटा बसत होते. या प्रकारची सगळी मांडणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रबंधातून केली आणि या प्रबंधावर आज आपल्याला दिवसभर विचार विनिमय करायचा आहे. मला वाटतं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले विचार कोणत्याही काळातील महत्तम अशा प्रखर बुद्धिमत्तेचे द्योतक आहेत आणि मला इथं अतिशय विनम्रपणे सांगण्यास आनंद होतो आणि खूप महत्त्वाचा अभिमानही वाटतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या मुंबई विद्यापीठाचे माजी विद्यार्थी होते, प्राध्यापक होते, सिनेटर होते. असे एक प्रकांड बुद्धिमत्ता लाभलेले, प्रज्ञासूर्य असलेले विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान व्यक्तिमत्वाला मुंबई विद्यापीठाच्या तर्फे मी आपला विनम्र अभिवादन करतो. आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे, तसेच सामाजिक न्याय विभाग यांनी या सर्व कार्यक्रमाला खूप पाठबळ दिलं. त्याबद्दल त्यांचे अतिशय महत्त्वाचे धन्यवाद. तसेच आदरणीय मंत्री महोदयाचं मी धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला या निमित्ताने चेअरचं प्रपोजल सादर करण्याची संधी दिली. त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. जय भीम, जय हिंद. सर, मनापासून धन्यवाद आपले. आजच्या या दिवसाच्या निमित्ताने मुंबई विद्यापीठाचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल रिसर्च सेंटर अँड मुंबई स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स अँड पब्लिक पॉलिसी जे आहे यांनी त्यांच्या संयुक्त विद्यमाने एक क्वीज घेतलेली होती. बाबासाहेबांचं जे प्रबंध आहे आज ज्याच्या आपण शताब्दी साजरी करतो आहे, द प्रॉब्लेम ऑफ द रुपी, तर त्याच्या विजेत्यांचा आपण आता सन्मान करणार आहोत. मी आदरणीय मंत्री महोदय आणि कुलगुरुद्वयांना म्हणजे आदरणीय कुलकर्णी सरांना आणि आदरणीय मगरे सरांना विनंती करणार आहे की आपण तिघांनी या 3 मुलांचं कौतुक करावं. 3ऱ्या क्रमांकावरती आहे अविनाश श्रीरंग यमगार. अविनाश यमगार आहे का? आम्ही त्यांना कळवलं होतं परंतु अविनाश इथे दिसत नाही आहे. 2य क्रमांक अरुण कुमार कृष्णा डोळस. अरुण कुमार डोळस. आणि 1म क्रमांक आहे संकल्प श्रीवास्तव. आपण संकल्पला बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा बक्षीस म्हणून देऊया आणि आयुष्यभर बाबासाहेबांच्या मार्गावरती मार्गक्रमण करत राहा अशा शुभेच्छा आपण तुला देऊया. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या ना, सणसणीत. Abhinandan Sankalp, and you are requested to follow the path laid by Dr. Babasaheb Ambedkar. Congratulations. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या या उद्घाटन कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण वळतो आहे. मी मनीषा कर्णे यांना आभार प्रदर्शन करण्याची विनंती करतो आहे. महोदयाने आसन स्वीकारावं अशी विनंती आहे. ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे मी आज इथे उभी आहे त्याला प्रथमतः अभिवादन. मान्यवर विचारमंचावर असलेल्या सर्व मान्यवरांना माझं मनपूर्वक अभिवादन. तसेच प्रेक्षागृहात जवी पवार सर आहेत त्यांनाही माझं मनपूर्वक अभिवादन. आज भारताचा संविधान दिन. आपण आज म्हणतो की संविधानाचा सन्मान दिन आहे, परंतु या संविधानानेच अनेक कोटी लोकांना सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला आहे. त्यामुळे या संविधानाचं महत्त्व पुन्हा पुन्हा अधोरेखित करण्याची वेळ येत आहे. आज संविधानानिमित्त माझ्या सगळ्यांना शुभेच्छा. या संविधानानिमित्त आणि तसेच
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा द प्रॉब्लेम ऑफ द रुपी इट्स ओरिजिन अँड इट्स सोल्युशन याला शताब्दी झाली, 100 वर्ष झाली. त्यानिमित्ताने आपण हा परिसंवाद येथे आयोजित केला. या परिसंवादाच्या निमित्ताने आपल्याला अनेक महनीय पाहुणे येथे लाभले आणि त्यांचं आभार मानण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम मी माझे सहकारी डॉक्टर बळीराम गायकवाड यांच्या वतीने येथे करीत आहे. आज आपण हा जो सोहळा सादर करीत आहोत, परिसंवाद सादर करीत आहोत, त्याला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स यांचं पण कोलॅबरेशन आहे, त्यामुळे त्यांचंही अभिनंदन. सुरुवातीलाच मला माननीय मंत्री साहेब रामदासजी आठवले जे की समाज कल्याण मंत्री आहेत, त्यांचं मला मनपूर्वक आभार मानायचं आहे. त्यांनी संविधानाचं महत्त्व अधोरेखित करताना, विद्यापीठात आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बाबासाहेबांचा विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी आम्हाला जी चेअरचा प्रस्ताव देण्याचं मान्य केलं आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसेच या कार्यक्रमामध्ये RBIचं रेप्रेझेंटेटिव्ह करणारे डॉक्टर सतीश मराठे यांनी पण भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल विचारविमर्श करून आपल्याला जे मार्गदर्शन केलं आणि ही अर्थव्यवस्था आणि त्यासाठी बाबासाहेबांचे विचार आजही कसे समर्पक आहेत हे सांगितलं, त्यांचेही मनापासून आभार. व्हाईस चान्सलर, ऑनरेबल व्हाईस चान्सलर, प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स, आदरणीय डॉक्टर मगरे सर ह्यांचं अभ्यासपूर्ण भाषण यांनी यामुळे अनेकांना बाबासाहेबांचे अनेक पुस्तकं किंवा अनेक विचार हे पुन्हा उजाळून घेण्याची आवश्यकता लाभली असेल, जे की मलाही मनापासून वाटलं. याचबरोबर इथे उपस्थित असलेले आपल्या मुंबई विद्यापीठाचे ऑनरेबल व्हाईस चान्सलर सर, प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी, प्रो व्हाईस चान्सलर सर भामरे सर, आणि या कार्यक्रमाची किंवा या पूर्ण कार्यक्रमाची संकल्पना त्यांनी मांडली, या दोघांनी मांडली आणि त्याला संपूर्णपणे कुलसचिव सरांनी आम्हाला त्याबद्दल सहकार्य केलं, त्यांचे पण मनापासून आभार. या कार्यक्रमाला मोठा आधारभूत असलेले 2 एजन्सीज, एक तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं समाज कल्याण विभाग, डिंगळे सर आहेत इथे, आणि त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अर्थपूर्ण समाज कल्याण विभागाचं जे काम चालतं त्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचेही आभार. बार्टीचे सुनील वारे सर आहेत, त्यांचंही मनपूर्वक आभार. याबरोबरच इथे उपस्थित असलेले सगळे प्राध्यापक वर्ग, संचालक आणि इतर पाहुणे आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी इथे उपस्थित आहेत आणि ते विद्यार्थी आणण्यामागे डॉक्टर सुनील पाटील यांचा मोठा सहभाग असतो. या सगळ्यांचे आभार. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते. थँक्यू. आजच्या या दिवसभराच्या परिषदेच्या उद्घाटनाचं सत्र समाप्त होत असताना आपण पुन्हा एकदा भारताच्या राष्ट्रगीतासाठी आपल्या जागेवरच उभे राहूया. 1 मिनिट बाळा. सावधान. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे. गाहे तव जय गाथा. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय भारत माता की. उद्घाटनाचं सत्र इथे समाप्त होते आणि पुढील 5 मिनिटांमध्ये आपण आजच्या पहिल्या सत्राला प्रारंभ करूया.
all students are requested to be there at your place. Don't leave the convocation hall till the dignitaries leave. All of you have to take your positions. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि कृपा करून मध्ये कोणीही उभे राहू नका. आपल्याला मान्यवरांना बाहेर पडण्यासाठी जागा द्यायची आहे. पॅसेज रिकामा ठेवा प्लीज. आमच्या सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की मधला पॅसेज आपण रिकामा करून घ्यावा. आणि पहिलं सत्र हे ताबडतोब सुरू करत आहोत आपण. सर्वांना विनंती आहे लवकरात लवकर स्थानापन्न व्हावं म्हणजे आपल्याला पुढच्या सत्राची सुरुवात करता येईल.
Request everyone to be kindly seated. I request everyone to be kindly seated. प्रेक्षकांना विनंती आहे लवकरात लवकर स्थानापन्न व्हावे जेणेकरून आपल्याला पुढचं सत्र लवकरात लवकर सुरू करता येईल. Oh, I think it was some. Lunch arrangements are done after the session 1. Request students not to leave. Lunch will happen after session 1 around 1:15. And lunch is for everyone, including students. So students, please don't leave. I request Dr. Pawar and Dr. Bhosle sir to kindly be seated. Sir, please. We'll start with the next session, and we have our dignitaries on stage, Dr. J.V. Pawar and Dr. Bhosle. Dr. J.V. Pawar will be presiding this session. Thank you, sir, for doing that. With the power-packed inaugural session, I'm sure the energy of the audiences is doubled, and we are looking forward for the thematic sessions which are planned for the rest of the day. प्रेक्षकांना विनंती आहे बाहेर जे आहेत लवकरात लवकर त्यांनी स्थानापन्न व्हावं जेणेकरून आपल्याला सत्राची सुरुवात लवकर करता येईल. Scholars appreciate Dr. Ambedkar's thorough historical analysis of currency systems in India, providing valuable insights in the evolution of monetary practices. His work is relevant till date and is argued constructively by many contemporary scholars as well. Therefore, our first session theme for the day is focusing on the economic contribution
of Dr. B.R. Ambedkar and his contemporary relevance. And what best we can have to start with, we have Dr. Ruth Katumuri, and I would like to read her brief introduction. She is the co-director of the India Observatory at the London School of Economics. Dr. Katumuri brings a wealth of experience in leading innovative initiatives as well as influencing public policy and business leadership in India, the UK, and globally. She has been awarded the Mahatma Gandhi Pravasi Sanman Award for work on sustainable and inclusive development, as well as training and mentoring scores of young people. Dr. Katumuri has a PhD from the London School of Economics and is Cambridge Commonwealth Fellow, as well as Fellow of the UK Academy of Social Sciences. She is the Senior Director of Economic, Youth and Sustainable Development Directorate at the Commonwealth Secretariat, and her role entails handling Commonwealth Secretariat's program encompassing across the range of climate change, economic development, and policy involving finance ministers, debt sustainability, health, education, gender, and youth. With an illustrious career and experience working with premier and international institutions, she brings a wealth of knowledge and experience to the conference, and we are truly, truly honored to have her with us in virtual mode. Please join me in extending a warm welcome to Dr. Ruth Katumuri. And her topic for the day is Dr. Babasaheb Ambedkar's Economic Thoughts and Contemporary Relevance. Over to you, Dr. Ruth. Thank you very much. And I just am so pleased that I could to collaborate and also to be able to join you all at the University of Mumbai virtually to mark the special occasion of the centenary of Baba Saheb's PhD thesis titled The Problem of the Rupee, Its Origin, and I wish to underline its solutions. So this is where we all know that Dr. B.R. Ambedkar is a stalwart. He is extremely inspirational for scores of people. He is a thought leader, he is a trendsetter, he is a reformer, promoting and ensuring justice and equality. He was also extremely courageous and hardworking. And there's plenty of information available to justify all these statements that we can make about him and what he has contributed to India and the world. And I want to also mention his brilliant scholarship. By scholarship, I mean his academic excellence. He was the first Dalit to graduate from Elphinstone High School. He taught at Sydenham College. All these are his part of being University of Mumbai, a professor. He went to Columbia University and he did his master thesis in the national dividend of national dividend of India. This was during 1913 to 1916. He came to LSE in 1916 to study Indian finance and currency. He registered for an MSc, but he completed his PhD in 1923. And this is what we are here to mark this occasion of November, when he got his PhD from LSE in 1923. Why did he come to LSE? Because he was in pursuit of knowledge to understand things better and try to access the resources that were available and produce things with evidence. We all talk about multidisciplinarity and we talk about evidence-based. So he pursued knowledge and he persisted in getting the right kind of evidence to substantiate
the theory and the knowledge that he tried to create and disseminate, and through which establish and develop policies that will be more effective and efficient for the people and the country. So he came to London because there were better resources in London to study his topic of interest, to study Indian finance and the currency. While he was in the UK, he also trained in law at Gray's Inn, which is the highest place at that time to study law. So I ask this question to us: how many of us are able to do these things today by the time we are 30 years old? We have hugely more resources. We have access to information. There is information everywhere. But how many of us can claim to this level of achievement today? And this is why I think he is a stalwart of par excellence, or nobody else can claim, not many can claim this level of achievements of him throughout his life. I don't know if I can share this PowerPoint. Let me see. I'm not sure if I will try to share. If I'm not able to share, I will just speak to it. Somehow. Okay. Chrome tab, window. Okay. Are you able to see? How about now? Is that working? Excellent. So it does work. Technology does work. So I'm so pleased I could be with you today. As you can see, it's still dark over here because we are in winter. Yes? It's not visible. It is PPT. It did say that. How about now? Okay. What I could do is, I don't know, it's tough to connect with the technicians now or email it to them. So I will just speak to it. So let's see, I can send it so that you can have it in the pack later. So the topic I'm speaking on today is Dr. Ambedkar's economic thoughts and their contemporary relevance. Because very often we forget what a brilliant scholar he has been. So our focus today, and particularly in connection with his PhD, is to reflect a little bit more on his economic thoughts and their contemporary relevance. So the problem of the rupee and its origin and its solutions, as I mentioned, I think the key thing is how he only did not focus on the problems and what they were, but tried to understand the problems. And that's the best way for us to find solutions and make a difference. So his PhD at LSE was completed in November 1923. He was studying, his study pertained to the monetary and international economic systems at that time. And he was involved and engaged fully in discussions on currency, exchange rate, and impact on Indian industry. What was the context of his trying to study this? Because he was involved centrally in the discussions to devalue the rupee to support exports. So in those aspects,
he brought his own thinking into it, and he was involved in debating and discussing this issue, even to the extent of being bold enough to disagree with some of the policies of that time and propose his own solutions, which would be more effective to really help the progress of India. What are the key aspects of his thesis? It's a documentation of economic history of Indian monetary policy. It also focuses on global linkages and their impact on Indian economy. And he provides thought leadership by analyzing concepts and providing policy recommendations suggesting concrete and implementable solutions. So here is a brief summary of the problem of rupee, where he tried to explain the troubles that were associated with the national currency of India, the rupee. He argued against the British policy to keep the exchange rate too high to facilitate trade of their factory products. In chapters 1 and 2, which are titled From a Double Standard to a Silver Standard, and the Silver Standard and the Dislocation of its Parity, what he covers is the history of the coinage and monetary system in India under Hindu and Mughal kings and the British. He discusses ideas on regulation of printing of currency by the government in ways that are fair and free while dealing with potential misuse and corruption. In chapter 3, the title is The Silver Standard and the Evils of Its Instability, where he discusses the exchange rates between gold and silver standard countries, studying specific instances of British policies in India. He highlights how India's economy was at the mercy of blind forces operating upon the relative values of gold and silver, which governed the rupee sterling exchange. Close quote. That's a quote from his work. Chapters 4 and 5, titled Towards a Gold Standard and From a Gold Standard to a Gold Exchange Standard, he focuses on how the establishment of a stable economic system was dependent upon the re-establishment of a common standard of value. He highlights the frictions in the Indian economic system because of the rupee and its valuation. And in the final chapters, he is titled Stability of the Exchange Standard and a Return to the Gold Standard. He connects issues with the exchange rate to Indian exports industry and trade, and he discusses changes to make the exchange rate work better for Indian economy. I actually would have loved to have shown this slide to you, wherein his professor, the problem of the rupee, he dedicated to his professor with sincere regards and gratitude for the pupil, for his guidance, and he achieved this. But what was beautiful about this was, while his professor he would discuss and argue against this, but the relationship and the bond that existed was also conducive to the exchange of knowledge and development of knowledge, which allows for debate and disagreement, and yet respecting the scholarship and the thoughts and the ideas, even though they may be differing from each other. And it's obviously evident that a British professor would disagree with some of these innovative thinking and right thinking for India at that time. So undoubtedly, while Ambedkar was at LSE, his thesis made seminal contributions to India's development and advancement of her economics and international banking and trade policies and implementation. What it does is covers the effects of currency depreciation in an open economy, accounting for distributional consequences into account of policy, maintaining price stability in the domestic Indian economy, and a preference for transparent rules and regulations over discretionary practices in monetary management.
is it surprising that there could have been differences in thinking between Professor Edwin and Ambedkar while they also respected each other and valued each other and supported each other in their pursuit of knowledge and scholarship? He was also, his another important participation was in the Royal Commission on Indian Currency and Finance in London during the Hilton Young Commission in 1926. Dr. Ambedkar provided comments and inputs that led to the creation of the Reserve Bank of India. He further examined the question of exchange rate by thinking of the importance of exports while also giving consideration of the inflationary impact on the poor. Dr. Ambedkar's economic thought leadership can be categorized into the following in terms of this work. It is contributing to inclusive development because his advocacy of a mixed economy with the belief in economic planning for holistic and inclusive development. He was also focusing on human capital development, which championed education, social protection, and labor rights to further economic and social empowerment of all people. The other title would be Structural Change and Industrialization, where it recognizes the importance of industrialization in growing the Indian economy and reducing dependence on agriculture. And his contribution to global trade, where the support for international trade in a global economy to be equitable and sustainable. And while his thoughts were relevant and important for that time, but we should also remember that that thought is prevalent and relevant to now, and this is the basis for us also to come together to mark this occasion of the 100th year of his having studied this topic, wherein his thought and scholarship that went into it is relevant for today and also forms the basis to create the work and develop the work further for a future which makes India's economy more sustainable and stable and equitable. Thank you very much. And thanks again to University of Mumbai and all the colleagues there. And I'm really pleased to join you all in this really beautiful room. The last time I was in this room physically was when we had the London School of Economics I.G. Patel and lecture. Thank you. And I hand you back to the moderator. दिनाच्या शुभेच्छा तसेच आजच्या परिचयासाठी त्यांचं मनोगत आपल्याला पाठवलेलं आहे आणि मी आपल्या सर्वांसमोर माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा शुभसंदेश वाचत आहे. स्वतंत्र भारताच्या इतिहासातील आज एक विशेष दिवस आहे. भारताचा संविधान दिन या निमित्ताने सर्वांना संविधान दिनाच्या मनापासून शुभेच्छा. संविधानामुळे भारतीय नागरिकांना स्वातंत्र्य, समता, बंधुता, ऐक्य प्राप्त झाले आहे. असे सशक्त संविधान देणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. संविधान दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सादर केलेल्या द प्रॉब्लेम ऑफ द रुपी या शोधप्रबंधासाठी त्यांना प्राप्त झालेल्या डॉक्टर ऑफ सायन्स DSc या पदवी प्रदानाच्या शतकपूर्तीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमास मनापासून शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेबांच्या अर्थशास्त्रातील डॉक्टरेट पदवीला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आयोजित आजचा हा परिसंवाद औचित्यपूर्ण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी
भारतीय चलनाबाबतचा दृष्टिकोन या त्यांच्या शोधप्रबंधात भारतीय चलनाच्या समस्या सादर केल्या. त्यांच्या कल्पनेतूनच रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. त्यांच्या शिफारशीवरून 1932मध्ये समाज कल्याण विभागाची निर्मिती झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यप्रेरणेतून समाज कल्याण विभाग 90 वर्ष कार्यरत आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र देत समाजाला प्रगतीच्या वाट्यावर नेण्याचे काम बाबासाहेबांनी केले. लोकांना शिक्षणातून प्रगतीचा मार्ग त्यांनी दाखवला. समाजातील प्रत्येक घटकाला, नागरिकाला प्रगतीची संधी मिळावी हा त्यांचा प्रयत्न होता. विकासाच्या प्रक्रियेत सर्वसमावेशकता आणण्याचा त्यांचा ध्यास होता. त्याच हेतूने समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून वंचित समाजासाठी योजना राबविल्या जात आहेत. विद्यार्थ्यांसाठी प्री मॅट्रिक व पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप दिली जाते. 10वी नंतर 4.5 ते 5 लाख महाविद्यालयीन विद्यार्थी आणि अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसह विजा, भज, OBC व इतर घटकांच्या 10 ते 12 लाख विद्यार्थ्यांच्या महाविद्यालयीन शिक्षणाच्या शिष्यवृत्तीसाठी शासनातर्फे जवळपास 3,000 कोटीचा निधी खर्च केला जातो. फ्रीशिपची योजनाही राज्य सरकार राबवित आहे. राज्यात अनुसूचित जाती घटकासाठी 443 वसतिगृह, 92 निवासी शाळा, 2,388 अनुदानित वसतिगृह अशाच प्रकारच्या योजना आपण विमुक्त जाती, भटक्या जमाती, OBC व इतरांसाठी राबवित आहोत. शासन सर्व वंचित घटकांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी कटिबद्ध आहे. वंचित घटकांना रोजगार, स्वयंरोजगारासाठी 1 लाख विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देण्याचे नियोजन आहे. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून भारतीय संविधान व संविधानातील विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आमचे सरकार मार्गक्रमण करीत आहे. राज्यातील सामान्य नागरिकांच्या कल्याणासाठी आमचे सरकार कटिबद्ध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा टिकवण्यासाठी व त्यांच्या संकल्पनेतील भारत घडविण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पुन्हा एकदा संविधान दिनाच्या शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आपले मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे. धन्यवाद. Thank you, Ingle Sahib. Dr. Ingle is Joint Secretary, Department of Social Welfare. Thank you for that message. I now move on to the most important, which ideally we should have started before, but Dr. Ruth was waiting, so there was a slight change. I would like to felicitate our guest for day. I request Dr. Baliram Gaikwad to kindly felicitate our guest, Dr. J.V. Pawar, with a bouquet and a statue of Dr. Babasaheb Ambedkar. टाळ्या. Thank you. And maybe a virtual welcome with a virtual bouquet to Dr. Ruth. Wish she could be here in physical mode. I request Dr. Manisha Karne to kindly felicitate Dr. Bhosle. With a bouquet and a statue of Dr. Babasaheb Ambedkar. प्लीज टाळ्यात वाजू द्या. आपल्याबरोबर मान्यवर आहेत आणि त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला कॉन्फरन्समध्ये प्लीज स्थानापन्न व्हावे. वेळ दिलेला आहे. डॉक्टर मनीषा कर्णे फेलिसिटेटिंग डॉक्टर भोसले. Thank you so much. I request dignitaries to please be seated. Our next speaker of the day is Dr. J.V. Pawar, who is a renowned poet and novelist who co-founded the Dalit Panthers and served as its general secretary. He is best known for his 1969 novel Balidan and Nakabandi,
his 1976 collection of poems, since translated and published in English as Blockade. Among his many books, he has devoted himself to documenting and analyzing the post-Ambedkar Dalit movements in several volumes. A lifelong Ambedkarite, Pawar has been involved in several Dalit Bahujan social and political movements in Maharashtra. His notable book titles are Dalit Panthers, Mother India, Miss Catherine Mayo's much-loved work, Dalit Panthers, An Authoritative History, Ambedkarite Movement After Ambedkarite Blockade, Dr. B.R. Ambedkar's Social Revolution, and many more. And his topic for today is Dr. Babasaheb Ambedkar and Indian Constitution. I request Dr. Pawar to please take over. जय भीम. मुंबई विद्यापीठाच्या मार्फत आज या ठिकाणी संविधान दिनानिमित्त आपण हा जो कार्यक्रम घेत आहोत, या कार्यक्रमाच्या जे सगळे पार्टिसिपेंट आहेत त्या सगळ्यांचं मी आभार मानतो. या कार्यक्रमाचे डॉक्टर गायकवाड आणि मनीषा मॅडम यांचे मी आभार मानतो. आणि माझ्यासमोर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत. वेगळ्या विषयावर बोलणार होतो, पण आता असं वाटायला लागलं की विद्यार्थ्यांसाठी काहीतरी बोलावं या उद्देशानं कॉन्स्टिट्यूशनमध्ये वरतात. परंतु जो इतिहास लपवला गेलेला आहे, जो इतिहास कायमचा लपवला जात होता, आजही लपवला जातो आहे, तो इतिहास इथं जी मंडळी होती ती मंडळी हा इतिहास लपवणाऱ्यांचे प्रतिनिधी होते. पण तुम्ही जे आहात ते उद्याचा इतिहास जो काल जो झाला आहे तो न लपवता जे योग्य आहे त्याचं संशोधन कराल असं वाटून मी आपणाला या विषयावर ऐन वेळेच्या विषयावर, जसं 9 डिसेंबर 1946 या दिवशी मगाशी मगरे साहेबांनी सांगितलं की बाबासाहेबांना दुसऱ्या दिवशी बोलायचं होतं आणि ऐन वेळेला राजेंद्र प्रसादनी बोलायला लावलं आणि त्यांनी तो विषय मांडला. तसंच मी मांडणार होतो वेगळा, मांडतो आहे वेगळा. हा असा आहे विषय की बाबासाहेबांचं संविधान सभेत जे आगमन झालं की संविधान सभेत त्यांची जी नियुक्ती झाली ती नेमकी कशी झाली याच्याबद्दलचा इतिहास विद्यार्थ्यांपासून लपवला गेलेला आहे. आणि हा इतिहास मी अगदी सुप्रीम कोर्टाच्या जज आणि रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरपासून अनेक बड्या मंत्री खासदार सगळ्यांच्या समोर मी सांगितलेलं आहे. तरीसुद्धा अजून त्याच्यावर म्हणावं तसं संशोधन होत नाही. म्हणून मला विद्यार्थ्यांसमोर बोलायला हे आवडेल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाबासाहेबांना संविधान सभेत कुठल्याही मार्गाने हुक और क्रूक कुठल्याही मार्गाने बाबासाहेबांना संविधान सभेत यायचं होतं. कारण संविधान सभेमध्ये एकदा का प्रोव्हिजन झाल्या ज्याला आपण घटनादत्त अधिकार म्हणतो, हे एकदा का घटनादत्त अधिकार झाले की ते कायमस्वरूपात असतात. आणि म्हणून माझ्या समाजातल्या लोकांना कायमस्वरूपात काही अधिकार मिळावे यासाठी बाबासाहेबांना घटना समितीमध्ये यायचंच होतं. परंतु त्यासाठी जो क्रायटेरिया होता, जे निकष होते, त्या निकषामध्ये बाबासाहेब उतरत नव्हते. काय निकष होता की त्यावेळेला जी कॉन्स्टिट्यूट असेंब्ली ही जी स्थापन करण्यात आली होती
तिच्यासाठी पहिला सगळ्यात निकष असा होता की जे निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये त्या मेंबर होण्यासाठी प्रांतिकमध्ये निवडून आलेले असले पाहिजेत. बाबासाहेबांचा त्यावेळेला पक्ष होता शेड्यूल कास्ट फेडरेशन. या शेड्यूल कास्ट फेडरेशनने जो 42 साली स्थापन झाला आणि 45च्या दरम्यान जेव्हा गव्हर्नमेंट ऑफ म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंटने जेव्हा ठरवलं की कोणत्या परिस्थितीत आता आपण या देशातला स्वातंत्र्य देऊ आणि आपण निघून जाऊ, कारण त्यांचे त्यावेळेला त्यांचे म्हणजे एक प्रकारचं कंबरडं मोडलं होतं. ब्रिटिश सरकारचं कंबरडं मोडलं होतं, नाईलाज झाला होता. त्यांना शक्य तितक्या लवकर या देशाला जे स्वातंत्र्य देऊन त्यांना जायचं होतं आणि त्यासाठी जी कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली त्यांनी असं म्हटलं होतं की या देशानं भारताने आम्हाला खूप काही दिलं, सत्ता दिली, संपत्ती दिली, सगळं काय दिलं, जगात मानही दिला. त्या देशाला वाऱ्यावर सोडून त्याच्या गोंधळ सदृश्य वातावरण ठेवून आपल्याला जाता कामा नये. म्हणून या देशात जसं आम्ही रूल्स अँड रेग्युलेशन केले होते तशाच प्रकारची या देशातल्या त्यांना जे पाहिजे, देशातल्या लोकांना जे पाहिजे तशा प्रकारची घटना त्यांनी निर्माण करावी. याच आणि त्या घटनेच्या आधारे त्यांनी देशाचा कारभार करावा म्हणून त्यांनी ही कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली स्थापन करण्यात केली. आणि त्या कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीला सगळ्यात महत्त्वाचा निकष होता की तो म्हणजे त्या काळातल्या प्रांतिकच्या याच्यामध्ये निवडून यायला पाहिजे. बाबासाहेबांचा हा शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा जो पक्ष होता जो 42 साली स्थापन झाला, या 45च्या निवडणुकीमध्ये त्याचा दारुण पराभव झाला होता. बाबासाहेबांचे कुठलेच मेंबर्स निवडून आलेले नव्हते, सगळ्यांचे सगळे होते. फक्त एकच माणूस हा बंगालमधून निवडून आला होता त्यावेळेला, जोगेंद्रनाथ मंडल त्यांचं नाव. बाकी सगळीकडचे लोक हे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्यामध्ये येण्यास लायक राहिले नव्हते, म्हणजे क्रायटेरियाप्रमाणे ते लायक नव्हते. आणि आपल्याला हे माहिती आहे की जोगेंद्रनाथ मंडलने बाबासाहेबांना वेस्ट बेंगालमधून निवडून आणले. तो इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण सगळे क्रीम ऑफ दी सोसायटी आहात आणि क्रीम ऑफ दी सोसायटीसमोर बोलताना मी हा बाकीचा लहानसा इतिहास सांगणार नाही. फक्त त्यानंतर बाबासाहेब तिकडून निवडून आले, पश्चिम बंगालमध्ये निवडून आणले. त्या काळामध्ये काँग्रेस आणि बाबासाहेब आंबेडकर हा उभा वाद होता. म्हणजे व्हॉट काँग्रेस अँड गांधी हॅव डन फॉर अनटचेबल सारखा एक मोठा ग्रंथ बाबासाहेबांनी लिहून काँग्रेसला हे केलं होतं. आणि म्हणून या काँग्रेसच्या लोकांनी अशी धारणा होती की काही झालं अंडर एनी सर्कमस्टन्सेस डॉक्टर B.R. आंबेडकर यांना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये घेता कामा नये. अगदी लोहपुरुष याने तर असं म्हटलं होतं की आम्हाला या कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली, ज्याला जो मगाशी त्यांनी सेंट्रल हॉल सांगितलं, या सेंट्रल हॉलमध्ये कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीच्या सभा व्हायच्या. या हॉलचा दरवाजा तर बंदच, त्यांना खिडक्याही बंद. इतकंच तेव्हा ते वरती खिडक्यांसाठी आतमध्ये येणारी जी हवाची तावदानं असतात तीसुद्धा बंद करू. म्हणजे अंडर एनी सर्कमस्टन्सेस डॉक्टर B.R. आंबेडकर यांना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे मेंबर करता कामा नये, त्याला आपल्यामध्ये घ्यायचं नाही कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये. कारण गांधी आंबेडकर हा मोठा वाद होता. आणि तरीसुद्धा जोगेंद्रनाथ मंडलने त्यांना निवडून आणलं. आता ह्या जोगेंद्रनाथने निवडून आणल्यानंतर बाबासाहेबांना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये म्हणजे कायदेशीररित्या आले होते. पण आता हे त्यांचं प्रतिनिधित्व नष्ट करावं म्हणून त्या काळातल्या काँग्रेस पक्षानं अशा प्रकारची कृती लढवली. आणि त्यांनी केलं की जो भाग निवडून आला होता पंजाबमधून, जिथून बाबासाहेब निवडून आले होते, तो भागच त्यांनी पाकिस्तानात टाकला. आणि बाबासाहेब हे आता तो भाग पाकिस्तानात गेल्यामुळे ते आता कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे मेंबर राहिले नव्हते. म्हणजे बाबासाहेबांना इच्छा असूनसुद्धा त्यांना काम करता येत नव्हते. आता त्यानंतर कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये त्या काळातल्या मुस्लिम लीगसह अनेक सदस्य हजर होते. मुस्लिम लीग सुरुवातीला गैरहजर असायची, नंतर हजर राहायला लागली. हे अनेक जे लोक होते मुस्लिम लीग सदस्य कोण होते तर त्या काळामध्ये जे राजे लोक होते, संस्थानिक होते, त्यांचे काही प्रतिनिधी होते.
मुस्लिम लीगचे प्रतिनिधी होते आणि या जी मगाशी मी म्हटलं जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत निवडून आलेले जे होतं याच्यापैकी नाही. आणि त्यामुळं झालं असं की बाबासाहेबांचं आता म्हणजे प्रतिनिधित्व नष्ट झालं. आता करायचं काय? त्यावेळेला कॉन्स्टिट्युशन असेंब्लीचे जे अध्यक्ष होते ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान असताना त्यांनी पाहिलं की आता जवळजवळ 400 लोक कॉन्स्टिट्युशन असेंब्लीचे मेंबर आहेत, सदस्य आहेत. या सदस्यापैकी मला असा एकही माणूस दिसत नाही की जो या कॉन्स्टिट्युशन असेंब्लीची कॉन्स्टिट्युशन लिहिल ड्राफ्ट करेल असा मला एकही माणूस दिसत नाही. आणि त्यामुळं नाईलाजाने नाईलाजानं त्यांनी त्या काळामध्ये छोट्या छोट्या देशांच्या ज्या घटना लिहिणारे एक घटना पंडित होतं सर आयव्हर जेनिंग नावाचे जे घटना पंडित होते ज्यांनी त्या काळामध्ये म्हणजे 44-45 दरम्यान अनेक देश आपल्याला माहिती आहे स्वतंत्र झाले. या अनेक देशांच्या घटना त्यांनी लिहिल्या होत्या. नेहरूंनी त्यावेळेला कॉन्स्टिट्युशन असेंब्लीचे जे ॲडवायझर होते B.N. राव RAO नव्हे RAU B.N. राव याला त्यांनी त्यांच्याकडं पाठवलं. आता हे B.N. राव म्हणजे आज ज्याला आपण श्याम बेनेगल म्हणतो त्यातला बी हा त्या बेनेगलतला आहे. ते हे बेनेगल त्या काळामध्ये अत्यंत म्हणजे ज्याला फॉरवर्ड म्हणतो आपण अशा असे आणि ते त्यावेळेला ICS अधिकारी होते. आता IAS आपण ज्याला म्हणतो त्यावेळेला ICS नावाची जी होती ते ICS होते, इंडियन सिव्हिल सर्व्हिस असं त्या पदवी होती. या ICS असलेले B.N. राव हे कॉन्स्टिट्युशन असेंब्लीचे जे सल्लागार होते. ही वॉज द ॲडवायझर ऑफ टू कॉन्स्टिट्युशन असेंब्ली. आणि मग त्यांनी नेहरूंनी ॲज अ पंतप्रधान म्हणून त्यांनी सर आयव्हर जेनिंग ते ऑस्ट्रेलियाचे होते, ऑस्ट्रेलिया नव्हे ऑस्ट्रेलियाचे होते, त्यांच्याकडं पाठवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिस आमच्या देशाची घटना लिहून द्या, संविधान लिहून द्या. त्यांनी सांगितलं त्यावेळेला ते B.N. राव त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या देशामध्ये एक बॅरिस्टर B.R. आंबेडकर नावाची व्यक्ती असताना तुम्ही म्हणजे तुम्ही इकडे तिकडे फिरता कशाला? म्हणजे तुमच्या आसपास सगळं आहे आणि तरी देखील तुम्ही एवढे लांब आलात मला सांगताय. तुम्ही बॅरिस्टर B.R. आंबेडकर हे घटनातज्ञ मोठे आहेत त्यांच्याकडून तुम्ही घ्या. त्यांनी नाव B.R. आंबेडकरचं दिलं. आता या बॅरिस्टर B.R. आंबेडकर यांचं नाव देण्यासाठी नेहरूंना देण्यासाठी हे कतरले B.N. राव कतरले कारण ते सरकारी अधिकारी होते त्यामुळे. आणि गांधी आंबेडकर हा जो मोठा वाद होता त्यामुळे त्यांनी त्याचं नाव सांगितलं नाही. बरेच दिवस झालं असेंब्ली सुरू आहे परंतु लिहिण्यासाठी कोणीच समर्थ माणूस नव्हता. आणि म्हणून मग पुन्हा एकदा नेहरूंनी आपल्या भगिनी विजया लक्ष्मी पंडित ज्या आपल्या महाराष्ट्राच्या काही दिवस राज्यपालसुद्धा होत्या आणि त्या कॉन्स्टिट्युशन असेंब्लीच्या त्या मेंबर होत्या, अनेक लोक होते त्यापैकी त्या एक होत्या. या विजयालक्ष्मी पंडित नावाच्या आपल्या भगिनीला त्यांनी त्यांच्याकडं पाठवलं आणि सांगितलं की जे त्यांनी बाबासाहेबांचं नाव सांगितलं परंतु नेहरूंना हे सांगू शकले नाहीत म्हणून पुन्हा पाठवलं. आणि त्यावेळेला त्यांनी 3 बॅरिस्टरांची नावं सांगितली. ह्या तिन्ही बॅरिस्टरने जर तुमच्या देशाची संविधान लिहिल्यास अमान्य केलं तर मी तुमच्या देशाचं संविधान लिहीन. त्याने अशी का अट घातली तर त्यामध्ये ते स्वतः एक प्रकारचं बिझनेसमन होते. अनेक लोकांच्या ते संविधान लिहित होते. त्यांना असं वाटलं की या कोणी तिघांनी नाही लिहिलं तर आपण जी सांगू ती अमाऊंट आपल्याला मिळेल आणि त्या वेळेत जे म्हणजे कमी वेळेत पाहिजे असेल तर एवढी रक्कम पाहिजे अशा प्रकारे म्हणजे एक कॉन्ट्रॅक्ट बेसिससाठी एक आपल्याला जास्त मागणी करता येईल म्हणून त्यांनी सांगितलं. 3 बॅरिस्टरांची नावं सांगितली. हे 3 बॅरिस्टर होते. एक होते बॅरिस्टर तेज बहादूर सप्रू जे कॉन्स्टिट्युशन असेंब्लीचे अत्यंत महत्त्वाचे सदस्य होते. दुसरे होते बॅरिस्टर M.R. जयकर ते मुंबई प्रांतातले होते. त्यावेळेला ते उत्तर प्रांतातले
हे तिकडचे होते. आणि तिसरं नाव त्यांनी सांगितलं बॅरिस्टर B.R. आंबेडकर. आता हे 3 बॅरिस्टर होते. या 3 बॅरिस्टरपैकी एकानेही तुमच्या देशाची संविधान लिहिलं नाही तर मी लिहीन अशी त्यांनी अट घातली. नेहरूंना त्याच्या भगिनी आल्या, त्यांनी तिन्ही नावी सांगितली. ते खुश झाले, नेहरू खुश झाले. आता आपल्या देशातला कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीमधला दोन माणसं ही आपल्याला देशाची संविधान लिहितील असं वाटलं. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला घटना समितीचे मेंबर नव्हते. तरीसुद्धा त्यांनी ते नाव दिलं होतं. तिनापैकी एक नाव, शेवटचं नाव बॅरिस्टर B.R. आंबेडकर हे नाव दिलं होतं. आणि जेव्हा नेहरूने या पहिल्या 2 लोकांना, म्हणजे ते UPचे होते, तेज बहादूर सप्रू, बॅरिस्टर तेज बहादूर सप्रू हे UPचे होते, त्यांच्याकडे त्यांनी प्रथम आपली माणसं पाठवली आणि त्यांनी सांगितलं की आमच्या देशाची घटना तुम्ही लिहून द्या असं सांगितलं. तेव्हा सप्रूंच्या एक लक्षात आलं, या देशामध्ये एवढ्या जाती, एवढ्या पोटजाती, एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रीती भाती, इतक्या प्रकारच्या भाषा, इतक्या प्रकारची वेगवेगळ्या संस्कृत्या, या सगळ्या लोकांना एका धाग्यामध्ये गुंफणे माझ्या बाबतीने होणार नाही, हे मला काय करता येणार नाही. आणि म्हणून कारण त्यांना कळत होतं साध्या UPमध्ये म्हटलं ती इतक्या जाती, इतक्या पोटजाती, इतक्या वेगळ्या प्रकारच्या होत्या, जिथं UPतल्या लोकांना एका धाग्यामध्ये ते बांधू शकत नव्हते. तेव्हा देशातल्या सगळ्या लोकांना, इतक्या जवळजवळ 35 कोटी लोकांना एका धाग्यात बांधणं त्यांना शक्य झालं नाही, होणार नव्हतं. म्हणून त्यांनी आपली वैयक्तिक कारणं सांगायला सुरुवात केली. हा माझा पाय बघा, हा किती सुजलेला आहे, हे मी असा आजारी आहे, अमुक आहे तमुक आहे. मी लिहू शकतो पण मी लिहू शकणार नाही. मी लिहू शकतो कारण ब्राह्मण म्हटल्यावर तर त्या काळातले ते सर्वश्रेष्ठ ब्राह्मण होते. सप्रू हे ब्राह्मणी आडनाव आहे, ते आडनाव नाही आहे. सप्रू नावाची एक जात आहे तिकडची, आणि सप्रू म्हणजे त्या काळातले श्रेष्ठ ब्राह्मण. आता श्रेष्ठ ब्राह्मण लिहू शकत नाही असं म्हणता येत नव्हतं, पण मी लिहू शकतो, परंतु मला माझ्या आजारपणामुळे मी लिहू शकत नाही असं त्याने सांगितलं. म्हणजे एक व्यक्ती बाद झाली. आता दुसरी व्यक्ती राहिली, ती म्हणजे बॅरिस्टर M.R. जयकर. ते मुंबई प्रांतातले होते. त्या काळात जे मुंबईचे प्रांत होते त्या मुंबई प्रांतात होते आणि ते गिरगावातल्या जावबावाडी नावाच्या ठिकाणी ते राहत होते. त्यांच्याकडे माणूस पाठवला. ते उच्च ब्राह्मण नव्हते, ते दलितही नव्हते, पण ते असे इन बिटवीन जातीतले होते. आणि त्याला सांगितलं, त्यांचा अभ्यास होता. 9 डिसेंबरच्या बैठकीमध्ये बाबासाहेबांच्या भाषणाच्या आधी त्यांचं अत्यंत महत्त्वाचं भाषण झालं. 9 डिसेंबर 46च्या अत्यंत महत्त्वाचं भाषण झालं होतं. त्या M.R. जयकर यांच्याकडे त्यांनी पाठवलं. M.R. जयकरनी तसंच केलं. त्यांनी सांगितलं, मला असा त्रास आहे, मला मी लिहू शकलो असतो, परंतु मी लिहू शकत नाही कारण माझी शारीरिक प्रकृती, माझे शारीरिक स्वास्थ्य असं आहे. आणि एवढ्या त्यांना माहीत होतं की साध्या मुंबई प्रांत होता, या मुंबई प्रांतामध्ये देखील इतक्या भाषा आणि इतक्या वेगळ्या होत्या की त्यांना मुंबई प्रांतातल्या लोकांनासुद्धा, मुंबई प्रांत म्हणजे मी त्यावेळेला आपल्या मुंबई शहर पुरतं मर्यादित नव्हता, त्याला जवळपासचे अनेक भाग जोडलेले होते, त्याला एकत्र करता येणार नव्हते. म्हणून त्यांनीसुद्धा स्पष्ट नकार दिला. विथ थँक्स सांगितलं की मला तुम्ही मी विचारलं, मी आभारी आहे आपला, पण मी लिहू शकत नाही. आता राहिलं फक्त एकच शेवटचं नाव, ते होतं बॅरिस्टर B.R. आंबेडकर. आणि त्यांना न विचारता जर आयवर जेनिंगकडे पुन्हा नेहरू गेले असते तर त्यांनी सांगितलं असतं तुम्ही B.R. आंबेडकरांना विचारलंच की नाहीत. आणि म्हणून नाईलाजानं नेहरूने आपली माणसं पुन्हा बॅरिस्टर B.R. आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाठवले. आणि बाबासाहेब तर वाटच बघत होते केव्हा एकदा कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीमध्ये आपल्याला प्रवेश मिळतो आहे याची वाटच बघत होते. बाबासाहेब त्यावेळेला कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीचे मेंबर नव्हते, जे तिकडून जे आले होते ते बाद झालं होतं. आणि म्हणून त्या काळामध्ये पंतप्रधान असलेले, आता ज्यांना आपण मुख्यमंत्री म्हणतो, त्या काळात त्यांना पंतप्रधान म्हणायचे, प्राईम मिनिस्टर म्हणायचे. म्हणजे मुंबई प्रांताचे प्राईम मिनिस्टर त्यावेळेला खेर होते, बाळ गंगाधर खेर हे त्यावेळेला पंतप्रधान होते. या बाळ गंगाधर खेर यांना ताबडतोब म्हणजे चेअरमननी, म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद
यांनी लाईटनिंग कॉल केला. आता लाईटनिंग कॉल आपल्याला माहीत नाही, आज आपण मोबाईल वापरतो, त्या काळात मोबाईल नावाचा प्रकार नव्हता, परंतु टेलिफोनमध्ये एक लाईटनिंग कॉल नावाचा प्रकार असायचा आणि लाईटनिंग कॉलच्याबरोबर पीपी नावाचा आणखी एक प्रकार असायचा. म्हणजे लाईटनिंग कॉल जे लाईट बटन दाबल्यावर लाईट पेटते असा जितका जलद गती असते, तशीच पीपी जे मला पर्टिक्युलर पर्सन त्याच्याशीच बोलायचं आहे, त्याला वेगळे चार्जेस लागायचे. हा त्यासाठी त्याने पीपी लावला, लाईटनिंग कॉल लावला आणि त्यांना सांगितलं ह्या 3-4 दिवसामध्ये आम्हाला काय वाटेल ते करा, कोणाला तरी घरी बसवा, कोणाला तरी तुम्ही त्याच्यातून बाद करा आणि त्या ठिकाणी बॅरिस्टर बी.आर. आंबेडकर यांना कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीच्या वर त्यांनी निवडून आणा आणि त्याप्रमाणे त्यांनी तसं केलं. कारण राजेंद्र प्रसादची आणि नेहरूंची तशी इच्छा होती. गांधींनासुद्धा त्यावेळेला ज्यावेळेला विचारण्यात आलं की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना असं करूया, तेव्हा गांधी खरं तर बाबासाहेबांचे शत्रू होते, त्यांचा मोठा वाद होता, परंतु तरीसुद्धा विद्वत्तेला महत्त्व देणारे गांधी होते आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं हे तर दुधात साखर मिसळण्यासारखं आहे. म्हणजे बी.आर. आंबेडकर यांना कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीमध्ये आपण बोलवता हे दुधात साखर करण्यासारखं आहे आणि यू बेटर त्याला लवकरात लवकर त्याला आणा. आणि ठरल्याप्रमाणे त्याला जे लाईटनिंग कॉल केला होता त्याप्रमाणे हे बी.आर. आंबेडकर यांना कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीमध्ये मानासन्मानानं निवडून आणण्यात आलं. मुंबई प्रांतातून काँग्रेसच्या एका माणसाला बसवून त्या ठिकाणी बाबासाहेबांना त्यांनी निवडून आणलं. आता बाबासाहेबांचा हा जो प्रवेश हा मानासन्मानाचा होता. त्यांना कोणाकडे आता हात पसरण्याची गरज नव्हती किंवा मला यायचंच आहे हे सांगायची गरज नव्हती. बाबासाहेब मेंबर झाले आणि मेंबर झाल्यानंतर पुन्हा ज्या वेगळ्या कमिट्या आपल्याला माहिती आहे, कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीच्या ज्या इतक्या वेगळ्या कमिट्या होत्या, कितीतरी कमिट्या होत्या, इतक्या प्रचंड होत्या. त्याच्यापैकी जी ड्राफ्टिंग कमिटी नावाचा जो प्रकार असतो, ही ड्राफ्टिंग कमिटी ते निर्माण करायची होती आणि त्यासाठी 7 लोकांची त्यांनी परवानगी घेतली होती. 7 लोकांची एक ड्राफ्टिंग कमिटी असावी असं केलं आणि नेहरूंनी, गांधींनी या सगळ्या लोकांनी सगळा सारासार विचार केला आणि 400 लोकांपैकी म्हणजे संपूर्ण पाकिस्तान झालं होतं, उरलेले 300 लोक जवळजवळ होते कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीचे. या 300 लोकांमधून 7 लोकांची ड्राफ्टिंग कमिटी ही निवडण्यात आली आणि त्या ड्राफ्टिंग कमिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बॅरिस्टर बी.आर. आंबेडकर यांची ड्राफ्टिंग कमिटीचे सदस्य म्हणून निवड करण्यात आली. आता बाबासाहेब कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीचे मेंबर तर होतेच, आता ते ड्राफ्टिंग कमिटीचेच मेंबर झाले. आता ही 7 लोकांची ड्राफ्टिंग कमिटी होती, त्याच्यात अय्यंगारसारखे अत्यंत महत्त्वाचे सदस्यसुद्धा होते. आणि ज्यावेळेला आता या आपल्याला कोणतरी लीडर पाहिजे, आपल्याला कोणतरी कॅप्टन पाहिजे आणि हा कॅप्टनची निवड करायची वेळ आली तेव्हा बॅरिस्टर अय्यंगार हे सुद्धा जातीचं नाव आहे. साऊथमधल्या ब्राह्मणांचं, सर्वश्रेष्ठ ब्राह्मणांचं ते आडनाव आहे. आडनाव नाही, ते जातीचं नाव आहे. त्यांनी सांगितलं की आपण आपल्याकडे बी.आर. आंबेडकर असताना आपण पुन्हा कशाला इकडे नजर टाकायची. वाय वी शुड नॉट इलेक्ट डॉक्टर बी.आर. आंबेडकर ॲज अ चेअरमन ऑफ आवर ड्राफ्टिंग कमिटी. आणि म्हणून त्यांनी त्याच दिवशी बाबासाहेब आंबेडकरची ड्राफ्टिंग कमिटीचा चेअरमन म्हणून नियुक्त झाली. बाबासाहेब अशा प्रकारे आता सर्व अधिकारी त्या ड्राफ्टिंग कमिटीसाठी झाले. आणि मग हे जे 7 लोक होते, टी कृष्णमाचार्य वगैरे हे जी सगळी बाकीचे होते, ही सगळे मंडळी दिल्लीमध्ये होते, काही दिल्लीच्या बाहेर होते, कोणी आजारी होते, कोण परदेशात गेले होते. आणि शेवटी ही असेंब्ली म्हणजे कॉन्स्टिट्युशनल असेंब्लीची जी घटना लिहायची ही सगळी जबाबदारी एकट्या बाबासाहेब आंबेडकरांच्यावर आली. आणि बाबासाहेबांना ते पाहिजेच होतं, कारण ते सगळे कोणी 6 लोक या असेंब्लीच्या मिटिंगला म्हणजे ड्राफ्टिंग कमिटीच्या मिटिंगला हजर राहत नसे किंवा ते आपला ड्राफ्ट देत नव्हते किंवा अशा प्रकारचं कलम असलं पाहिजे असं वगैरे काय देत नव्हते. आणि म्हणून
त्या काळामध्ये बाबासाहेब मंत्रीही होते. ही वॉज इवन मिनिस्टर. दिवसभर मिनिस्ट्रीचं काम करायचं, लोकांना भेटायचं, अनेक व्याप होते आणि ह्या सगळे व्याप सांभाळून बाबासाहेबांनी त्यांच्या बाबासाहेबांना तर इतका प्रचंड आजार होता. त्यांचे पाय नेहमी सुरलेले असायचे, हत्तीसारख्या पायासारखे त्यांचे पाय झालेले असायचे. हत्ती म्हणजे बाबासाहेबांना ज्याला आज आपण शुगर म्हणतो ती प्रचंड प्रमाणामध्ये शुगर होती. परंतु केवळ आधी माझ्या लोकांसाठी ज्या तरतुदी पाहिजे होत्या त्या आता माझ्यावर जबाबदारी आली. संपूर्ण देशातल्या लोकांच्या उन्नयनाची जबाबदारी माझ्यावर आली असं समजून बाबासाहेबांनी आपले रोगाकडं दुर्लक्ष केलं आणि बाबासाहेबांनी एक संविधान लिहिलं. आपण नेहमी म्हणतो की बाबासाहेबांनी संविधान हे 2 वर्ष 11 महिने अमुक दिवस वगैरे एवढं संविधान. ही तारीख आणि ही संख्या साफ चुकीची आहे. 9 डिसेंबर 1946ला पहिली बैठक झाली हे मान्य आणि 26 नोव्हेंबर 49ला ती सुपूर्द करण्यात आली हे खरं असलं आणि हे बदल्या काळामधले 2 वर्ष 11 महिने अमुक तमुक दिवस हे जरी खरे असले तरी बाबासाहेब त्यावेळेला मेंबर नव्हते. बाबासाहेब मेंबर झाले ते 47च्या नंतर मेंबर झालेले आपलं देश आहेत. 30 ऑगस्ट 47च्या नंतर आणि ते चेअरमन झाले तेही त्याच्यानंतर. त्यामुळे बाबासाहेबांनी प्रत्यक्ष जे लिहिलं, जे घटना लिहिली ती घटना त्यासाठी त्यांनी फक्त 111 दिवसामध्ये ही घटना लिहिली. नुसती 111 दिवसात घटनाच लिहिली नाही तर त्या जे कमिटीचे जे सगळे कौन्सिल असेंब्लीचे लोक होते ते अत्यंत प्रतिगामी लोक होते आणि या प्रतिगामी लोकांचे जे प्रश्न होते त्या प्रश्नाला उत्तरं देण्याचं देखील काम बाबासाहेब आंबेडकरांनीच केलं आणि अशा प्रकारे बाबासाहेबांनी या घटनांमध्ये त्यांचा प्रवेश झाला. जर बाबासाहेबांनी मलाही रोग आहे, मलाही आजार आहे, मी घटना लिहू शकणार नाही अशी जर भूमिका घेतली असती तर आज आपल्याला खाली मान घालून आपल्या देशाची किती काय लोकसंख्या आज किती असो खाली मान घालून आपल्याला सांगावं लागलं असतं की आमच्या देशामध्ये घटना लिहिण्यास एकही माणूस लायक नव्हता, समर्थ नव्हता आणि म्हणून आम्ही परदेशातल्या माणसाला आम्ही घटना लिहिण्यासाठी पाचारण केलं. ही जी अवमान झाला असता, देशाचा अवमान झाला असता, देशातल्या विद्वत्तेचा अवमान झाला असता, ती विद्वत्ता तो अवमान बाबासाहेबांनी टाळला आणि या देशाला एक सन्मान मिळवून दिला. आज आपल्या देशाची घटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या इंडियन माणसाने लिहिले, ती फॉरेनच्या माणसाने लिहिली नाही. म्हणजे देशाचा मान सन्मान केला आणि जो मान सन्मान केला त्यानंतर आजच्या दिवशी बाबासाहेबांनी त्यावेळेचे कौन्सिल असेंब्लीचे चेअरमन राजेंद्र प्रसाद याला त्यांनी सुपूर्द केली आणि आपण अशा प्रकारे बाबासाहेबांनी त्या घटना समितीमध्ये हा जो प्रवेश झाला तो सगळ्या लोकांनी दडपलेला आहे. सरकार कोणाचं होतं आपल्याला माहिती आहे, त्यांनी दडपलेला आहे. हा दडपलेला इतिहास आपला तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी हाच नव्हे तर भारतीय राजकारणातला जे काही दडपलेले सगळे प्रसंग आहेत ते सगळे प्रसंग ओपन करण्यासाठी आपण सगळ्यांनी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा करून मी इथं थांबतो. जय भीम. खरं तर अशा व्यक्तिमत्वानी जिने पूर्ण आयुष्य आंबेडकरांच्या विचारांवरच्या कामासाठी उधळून दिले अशा व्यक्तीला 15 मिनिटात बोलायला सांगणं म्हणजे टास्कच आहे. थँक्यू सर. आणि सॉरी तुम्हाला मध्येच वेळेअभावी थांबवावं लागलं. आपले जे आजचे सेशन चेअर आहेत डॉक्टर भोसले, प्रोफेसर डॉक्टर भीमराव भोसले. फर्स्ट अँड फॉरमोस्ट थँक यू फॉर ॲक्सेप्टिंग to chair this session for today. A brief introduction about him and then I request him to summarize today's session in 5 minutes.
Professor Dr. Bhimrao Panda Bhosle is Professor and Head, Center for Applied Linguistics and Translation Studies, University of Hyderabad. His academic areas include linguistics and stylistics, applied linguistics, systemic functional linguistics, semantics, translation studies, comparative studies, English poetry, and Ambedkar studies. He has been an independent director of National Building Construction Company, NBCC, Ministry of Housing and Urban Development, Government of India, and has also been member of many highly esteemed academic committees. A well-read personality with a remarkable publishing experience with 2 books, 15 plus papers in national and international journals. He has taught, trained, mentored and advised, guided, nurtured young minds to equip and enhance their talents and capabilities and career development towards attaining their full potential. He will be joining us in the second half also, but meanwhile I request Dr. Bhosle to kindly share the brief summary of today's session. Thank you, sir. Thank you, Dr. Daivat Patil, Department of Media Studies, for giving me this excellent opportunity to sum up the presentation session. We had 3 very important presentations here. This was a session on Dr. Ambedkar and his contributions to Indian economy, policy. First and foremost, a message from Honorable Chief Minister, Mr. Eknath Shinde, was read by Dr. Dinesh Dingleji, Joint Secretary, Social Justice Ministry, Government of Maharashtra, in which he appreciated and brought about the significance of the Constitution Day, as well as Dr. Ambedkar's contributions to economy in general, and especially the value of rupee, the problems and remedies, which is having immense impact on contemporary economy and will continue to be very, very relevant for economic development of India. Thank you very much for that, sir. Then we had a very excellent presentation on Ambedkar's thoughts, economic thoughts, and contemporary relevance by Professor Dr. Ruth, London School of Economics online. She briefly outlined chapter-wise the thematic points and the methodology Ambedkar applied, which was holistic, comprehensive, for the analysis and critical appreciation of the issue of the value of rupee and how it was relevant and shall be very, very significant in future too, by transcending the established theories of economics by renowned economists of that period. A daring attempt and a very revolutionary attempt by Dr. Babasaheb Ambedkar in that thesis to set a new standard for the value of the rupee and to open the growing possibilities of development of economic development of India. We should appreciate that presentation
from Dr. Ruth. Then the last presentation was by respected Honorable Revolutionary Dr. J.B. Pawar sir, because he was co-founder of Dalit Panther, along with Adarniya Raja Dhale. Sir, we remember you for that movement that you founded, you led, and triggered our minds for the justice, for the struggle of justice. And to strengthen democracy and to raise voice of human dignity and social fraternity for wrong practices against the scheduled caste, scheduled tribes. I think not only we people, but India could never forget the role played by Dalit Panther in transforming the caste consciousness into democratic consciousness. I appreciate for that role, sir. What he presented today is very important. That historic journey of Dr. Babasaheb Ambedkar, the difficulties in the way to enter into the Constituent Assembly, and how significant role he played as a member of a drafting committee, and with his deep knowledge and understanding of Indian knowledge system, social problems, or political history of slavery, colonization, communalism. Against that context of social political economy, how Dr. Ambedkar played important role in framing the Constitution. That was a brief but very pointed outline, remarkable one, to know for all of us that what has happened in the making of this Constitution and how important role Dr. Ambedkar played. Thank you very much for this. So I think these were three major presentations. Instantly I was suggested by Daivat Patilji to do this summing up presentation for this session. Thank you very much. Thank you very much for giving me an opportunity. Indeed. Thank you so much for accepting and doing this in short span of time and summarizing this session so beautifully. Dr. Ambedkar had proposed solutions in his thesis that were seen as progressive then and now also. Therefore, it is important to understand culmination of his ideas into policy making, and that leads to our session 2. So please stay with us for the next session themed Dr. Ambedkar in Policy Making in India. And for now, I conclude session 1 and request all of you to please join us for lunch outside the auditorium. The lunch break is for 30 minutes only. Please join us back in sharp 30 minutes in the interest of time. Thank you, dignitaries, for joining us today. Dr. Ingle, Dr. Bhosle, Dr. Pawar. Thank you. Thank All you. volunteers, please pay attention that after the session you have to come back over here after lunch. See to it that you are there in time. And secondly, you will get your certificates at the end of the program. Those students who are attending, they will be collecting their certificates at the end of the program. All NSS volunteers in discipline, you have to go for lunch and come back in 30 minutes.
हॅलो. बाहेर जे NSS ची मुलं आहेत त्यांनी आतमध्ये येऊन बसावं. तुमच्या मित्रांना सुद्धा सांगा. आपण एक 5 मिनिटामध्ये अवघ्या काही क्षणातच कार्यक्रम सुरू करतोय. Thank you. I request everyone to please be seated. बाहेर जे विद्यार्थी आहेत त्यांना विनंती करा की लवकरात लवकर आतमध्ये या. कार्यक्रमाची सुरुवात करतोय आणि विद्यार्थ्यांच्या आवडीचा कार्यक्रम आहे, कल्चरल प्रोग्राम. सुरू करूया सर. In the rhythm of life, we discover a moment that transcends time. A moment where arts meet soul and folk forms become the heartbeat of tradition. Expression where every step, every stroke tells his story, echoing through. This day also embarks in a journey through the living canvas of Dr. Babasaheb Ambedkar. Join us in celebrating a moment which Department of Lok Kala Academy and Department of Music has curated specially for you. Ambedkari Jalsa, led by Dr. Ganesh Chandan Shive, Head of the Department, Lok Kala Academy, University of Mumbai. A great artist. I've attended his lot of programs. And now I request Chandan Shive sir to please sing a song along with his team. He will be starting with Hey Bhim Raya. सर्वांना सविनय जय भीम. क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज संविधान दिनानिमित्ताने हा बाबासाहेबांच्या विचाराचा जागर, जसे विद्वान आपल्या विद्वत्तेतून तुमच्यासमोर बाबासाहेबांनी जे विचार आपल्याला सांगितलेले आहेत ते इथे पहिल्या सत्रामध्ये आपण ऐकलेत. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की माझे 10 भाषणं आणि शाहिरांचं एक कवन ही 10 भाषणांची बरोबरी करू शकते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ हे गाव गाड्याबाहेर नेण्यासाठी लोककलावंतांनी, शाहिरांनी हातामध्ये डफ उचलून लोकांचं प्रबोधन उद्बोधन करण्याचं काम केलं. शाहीर हरिहरराव सोनुले, पतित पावनदास, शाहीर केरुबा घेगडे, शाहीर केरुबा गायकवाड, शाहीर भीमराव कर्डक, शाहीर वामनदादा कर्डक, प्रल्हाद शिंदे, विठ्ठल उमप, ही सगळी फळी तेव्हापासून निर्माण झाली. त्यांनी सुरुवात केली आणि असाच हा बाबासाहेबांच्या हयातीत असणारा शाहीर केरुबा घेगडे यांनी गायलेला गण वंदन मी तुमच्यासमोर गात आहे. हे भीमराया रामजी तनया द्यावी मती मज नव तुझे गुण गाया. भीमराया हे भीमराया रामजी तनया द्यावी मती मज नव तव गुण गाया. हे भीमराया रामजी तनया द्यावी मती मज नव तव गुण गाया. हे भीमराया रामजी तनया द्यावी मती मज नव तव गुण गाया. शस्त्र जुनीची फेकून टाकून शब्द शक्तीचा जागर घालून
कुणीती फेकून टाकून शब्दशक्तीचा जागर घालून मंत्र दिला तुम्ही नव्या युगाचा. आता लढा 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 हो हे भीमराया रामजी तनया. द्यावी मती मदनव तव गुण गाया. हे भीमराया रामजी तनया. द्यावी मती मद तव गुण गाया. हे भीमराया रामजी तनया. द्यावी मती मद तव गुण गाया. काय वाजू शकता. डॉक्टर बाबासाहेबांचा विचार जसा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्योत्तर काळामध्ये काही शाहिरांनी मांडला, त्यातच एक शाहीर होते लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. आणि हा संविधानाचा दिवस आहे आणि या दिवशी अण्णाभाऊचं स्मरण करणं हे माझ्यासारख्या लोककलावंताचं आद्य कर्तव्य समजतो. आणि म्हणून अण्णाभाऊंनी सांगितलेलं आहे की आता जग बदलण्याची भाषा अण्णाभाऊ त्या काळात करतायत. जग बदल जग बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव. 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 गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत. ऋतून बसला काय रावत. ऋतून बसला काय रावत. गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत. ऋतून बसला काय रावत. ऋतून बसला काय रावत. अंग झाडूनी निघ बाहेरी. अंग झाडूनी लक्ष दे निघ बाहेरी. हे बिनीवरती धाव अन सांगून गेले मला भीमराव. जग बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव. जग बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव. जग बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव. धनवंतांनी आमास छळले धर्मांधांनी तसेच पिळले. धर्मांधांनी तसेच पिळले. धर्मांधांनी तसेच पिळले. धनवंतांनी आमास छळले धर्मांधांनी तसेच पिळले. धर्मांधांनी तसेच पिळले. धर्मांधांनी तसेच पिळले. मगराने जणू माणिक गिळले. मगराने जणू माणिक गिळले. चोर झाले साव अन सांगून गेले मला भीमराव. जग बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव. जग बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव. जग बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव. सांगून गेले मला भीमराव. सांगून गेले मला भीमराव. सांगून गेले मला भीमराव. जय भीम. खूपच सुंदर सादरीकरण. टाळ्यांचा गडगडाट आणखीन एकदा होऊ द्या. गौरी मिश्रा यांना मी आमंत्रित करते.
त्या गाणार आहेत ज्ञान सूर्य तू इस जगत का. सूर्य तू इस जगत का भीमराव महान. सूर्य तू इस जगत का भीमराव महान. भारत भूखे क्रांति सूर्य को हम करते हैं प्रणाम. हम करते हैं प्रणाम. प्रणाम प्रणाम प्रणाम. हिंदू कोण बेल सादर करके स्त्रियों की रक्षा की. गोल मेज परिषद में जाकर मानवता की रक्षा की. ज्ञान सागर प्राशन करके गूंगे को दिलाई जुबान. भारत भूखे क्रांति सूर्य को हम करते हैं प्रणाम. हम करते हैं प्रणाम. प्रणाम प्रणाम प्रणाम. स्वतंत्रता का समानता का बंधु भाव और न्याय नीति का पंचशील का कवच बनाकर. पंचशील का कवच बनाकर संविधान लिखा भारत का. भारत रत्न है भीमराव. विश्व के है युग पुरुष महान. भारत भूखे क्रांति सूर्य को हम करते हैं प्रणाम. हम करते हैं प्रणाम. प्रणाम प्रणाम प्रणाम. ज्ञान सूर्य तू इस जगत का भीमराव महान. ज्ञान सूर्य तू इस जगत का भीमराव महान. भारत भूखे क्रांति सूर्य को हम करते हैं प्रणाम. हम करते हैं प्रणाम. प्रणाम प्रणाम प्रणाम. थँक्यू. खूप सुंदर गायली गौरी. आणि आपला नेक्स्ट कलाकार आहे स्वप्नील सीताफुले आणि तो गाणार आहे छाती ठोक हे सांगू जगाला. हॅलो.
छाती ठोक हे सांगू जगाला असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला, छाती ठोक हे सांगू जगाला असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला असा विद्वान होणार नाही. कोणी झालाच हो कोणी झालाच, कोणी झालाच कोणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. कोणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. दीन दुबळ्यांची उडून सुस्ती, चातुर वर्णाची जिरून मस्ती. दीन दुबळ्यांची उडून सुस्ती, चातुर वर्णाची जिरून मस्ती. कधी हरला ना ओ कधी हरला ना, कधी हरला ना ज्ञानाची कुस्ती. असा पहिलवान होणार नाही. कधी हरला न ज्ञानाची कुस्ती, असा पहिलवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला असा विद्वान होणार नाही. ज्याच्या घटनेवर चाले राज, ज्ञान वैभव हे त्यालाच साज. ज्याच्या घटनेवर चाले राज, ज्ञान वैभव हे त्यालाच साज. कुबेरालाही ओ कुबेरालाही, कुबेरालाही वाटावी लाज. असा धनवान होणार नाही. कुबेरालाही वाटावी लाज, असा धनवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. ओझ पाठीशी हे उपकाराचं, कसं फिटणार त्या युगंधराचं. ओझ पाठीशी हे उपकाराचं, कसं फिटणार त्या युगंधराचं. हे रमेशाच्या हे रमेशाच्या हे रमेशाच्या प्रभाकराचं कार्य गुणगान होणार नाही. हे रमेशाच्या प्रभाकराचं कार्य गुणगान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला असा विद्वान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला असा विद्वान होणार नाही. कोणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला. थँक्यू. मस्त. आणि पुढचं गीत आहे माझ्या भीमाची पुण्याई, आणि ते सादर करणार आहे सौम्या.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस त्यानं दिधला मार्ग नवा साऱ्या विश्वाला समाजान होत ज्यांना टाकील दूर दया पाहुनिया त्याचा दाट समाजान होत ज्यांना टाकील दूर दया पाहुनिया त्याचा दाट ज्ञान विधला ज्ञान दिवा साऱ्या विश्वाला माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस त्यानं दिधला मार्ग जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. जितकी गोड ती दिसते तितकाच गोड तो आवाज आहे. क्या बात आहे. आणि शेवटचं गीत डॉक्टर चंदन शिवे सर, एंड विथ अ बँग. अन सोन्याचं बंधन हळदी कुंकानं घाशीन अन सोन्याचं बंधन हळदी कुंकानं घाशीन माझ्या भीमाचा प्रसाद. प्रसाद म्हणजे कोंबडं बकरू रेवड्या फुटाने नव्हे, या संविधानाचा जो विचार आहे त्या विचाराचा प्रसार.
माझ्या भीमाचा प्रसाद, माझ्या बाबाचा प्रसाद, आमच्या बापाचा प्रसाद, उभ्या गलीन वाटीन नागबाई, माझ्या भीमाचा प्रसाद, उभ्या गलीन वाटीन नागबाई. अन भीम भीम करता भीम भीम करता भीम गळ्यातलं सोनं, भीम गळ्यातलं सोनं, भीम गळ्यातलं सोनं. अन भीम भीम करता भीम कानातलं सोनं, भीम कानातलं सोनं, भीम गळ्यातलं सोनं. असं सोन्याला लागे ऊन. म्हणजे मगरे सर सकाळी म्हणाले की संविधान ना सुशिक्षितांना माहिती आहे ना अशिक्षितांना माहिती आहे. असं सोन्याला लागे ऊन, असं सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदरान ग बाई, असं सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदरान ग बाई, असं सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदरान व बाई, असं सोन्याला लागे ऊन, किती झाकू मी पदरान व बाई. अन भीम भीम करता भीम पिंपळाचं पान, भीम पिंपळाचं पान, भीम पिंपळाचं पान. अन भीम भीम करता भीम पिंपळाचं पान, भीम पिंपळाचं पान, भीम पिंपळाचं पान. असा कचेरी कोर्टात, असा कचेरी कोर्टात पहिला भीमाला माझ्या मान ग बाई, असा कचेरी कोर्टात पहिला भीमाला माझ्या मान ग बाई, असा कचेरी कोर्टात पहिला भीमाला माझ्या मान ग बाई. अन सोन्याचं बंधान हळदी कुंकान घाशीन, हळदी कुंकान घाशीन, हळदी कुंकान घाशीन. अन सोन्याचं बंधान हळदी कुंकान घाशीन, हळदी कुंकान घाशीन, हळदी कुंकान घाशीन. माझ्या भीमाचा प्रसाद, माझ्या बाबाचा प्रसाद, आमच्या बापाचा प्रसाद, उभ्या गलीन वाटीन नागबाई, माझ्या भीमाचा प्रसाद, उभ्या गलीन वाटीन नागबाई, माझ्या भीमाचा प्रसाद, उभ्या गलीन वाटीन नागबाई, माझ्या भीमाचा प्रसाद, उभ्या गलीन वाटीन नागबाई. धन्यवाद. आम्हाला इथे नको, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तुमच्या फरमाईशीचा कार्यक्रम आपण नंतर 14 एप्रिलला करूया. आम्हाला इथे संधी दिल्याबद्दल आयोजकांचे आभार व्यक्त करतो. बळीराम सर अँड थँक्यू व्हेरी मच. Thank you so much. That was a power-packed performance and खूपच सुंदर सादरीकरण. Thank you once again, Department of Lokakala Academy and Department of Music, University of Mumbai. What a moment of threads woven with the essence of Ambedkari culture and artistry. So here we move on to our next thematic session and we'll wait for 2 minutes until the stage is set. GADचं कोणी आहे का इथे? व्हॉलंटियर्स पटकन स्टेजवर या, स्टेज सेट करायला. GADचं कोणी आहे का इथे?
GAD डिपार्टमेंट, व्हॉलंटियर्स प्लीज लवकरात लवकर स्टेज सेट करा. बस 4 खुर्च्या, आणखीन एक, 4 पुरेसे आहेत. घ्या. बस पुरे पुरे, मागे राहू द्या, बाकीच्या नंतर करू. चला मग लावून द्या. हे राहू दे तिथेच, यांना नको हलवायला. सी मध्ये ठेवा. तोवर सेट करून घ्या, मी अनाऊन्स करते आणि मग ठेवा मध्ये. So here we move to our next thematic session. The thesis is often praised, I'm talking about Dr. Ambedkar's thesis, is often praised for reflecting Ambedkar's early concerns with social justice as he connected economic issues with the well-being of the Indian population, particularly the marginalized communities. Social justice is not possible without strong policy, and that is precisely our theme of the next session, Dr. Ambedkar's contribution to policy making in India. And I request and invite Professor Dr. Kisan Ingore to please come on stage. I also request Professor Dr. Bhimrao Bhosle to please come on stage, and Dr. Bariram Gaikwad sir. I request Dr. Prem Hanwate to kindly come on stage. झालं? घेऊया. I request Dr. Bariram Gaikwad sir to kindly felicitate our speaker, Dr. Kisan Ingore sir, with a bouquet and a statue of Dr. Babasaheb Ambedkar. Volunteers nahi hai. Statue कुठे गेला? Statue कुठे गेला? उचललं का? उचलून नाही. Please give a round of applause and welcome Dr. Kisan Ingole sir and Dr. Prem Hanwate sir. I request Dr. Manisha Karne madam to kindly felicitate and welcome Dr. Bhimrao Bhosle sir. बुके था. I also request her to please give a bouquet to Dr. Prem Hanwate sir.
Before we start with the next session, we have a 5-minute sharing by Dr. Prem Hanwate from Bharti. He is project manager in research department, and he would like to share Dr. Babasaheb Ambedkar and his professors. Dr. Hanwate. Thank you, ma'am. Okay. Dr. Babasaheb Ambedkar International Research Center, Mumbai University, Mumbai. Dr. Babasaheb Ambedkar Research and Training Institute, Bharti, Pune, and London School of Economics, London, UK, jointly organized this international conference on the problem of rupees, its solutions, its origin and solutions. First of all, I must pay my homage to the nation builder, Dr. Babasaheb Ambedkar. Today, we are celebrating 100 years of problem of rupee, and also celebrating 75 years of Indian Constitution, that is Platinum Jubilee also. So, on the dais, respected Dr. Ingole sir and Dr. Bhosle sir, also all scholarly audience in my front, as well as my respected officers of Bharti and Mumbai University, and all dear my friends, students, all of Jai Bhim. Today, Dr. Babasaheb Ambedkar's centennial celebration of problem of rupee. We all know Dr. Babasaheb Ambedkar is father of Indian Constitution, jurist, politician, social reformer, as well as journalist, radical thinker, and so many. But we must remember Dr. Babasaheb Ambedkar is a greatest economist. Among all of the world, 4 persons influenced the whole world's economy. That is Adam Smith, Karl Marx, Professor Keynes, and fourth is Dr. Babasaheb Ambedkar. Dr. Babasaheb Ambedkar's all education, starting from the end, we must say it is related to economic. All study, all research is related to economy. In Columbia University, his MA dissertation is related to economy. Second master's in MSc in UK, that is London School of Economics, is related to economy. Two doctoral theses. One is for PhD from Columbia University, and second DSc is from LSE. So, all the research is related to economics, and his all work, that is courses, is related also with economics. Economic, he completed in 1913 to 1916, he completed 16 courses, and among them 27 related to economics, 7 related to sociology, history 12, philosophy 5, politics 2, anthropology 4, German and other languages 3. That means 60 courses Dr. Ambedkar completed in that duration. So, he is
father of Indian economy. We must say, we must honor the father of Indian economy. Every student's, in every student's life, teacher plays a very important role. From beginning, Dr. Baba Saheb Ambedkar, in his early schooling age, Keshav Ambedkar was a teacher. He gave his name. Then Keluskar Guruji, he is also a beloved of Bhiva. And when he sailed to USA, Professor Seligman, Professor Foxwell, and all other professors are very influenced Dr. Baba Saheb Ambedkar. John Dewey, we must say about John Dewey. Magre reference in his speech. John Dewey is a famous philosopher in America. His philosophy related to pragmatism. And Dr. Baba Saheb Ambedkar was very much impressed by his philosophy, the pragmatism. Recently, Dr. Scott Stroud wrote a very intelligent autobiography of Dr. Baba Saheb Ambedkar, Evaluation of Pragmatism in India. He described how John Dewey influenced on Dr. Baba Saheb Ambedkar. And Dr. Baba Saheb Ambedkar practically, when his process of thinking, we call it a pragmatism thinking. Then other professor is Edwin Kennan. He is very noble, very kindly professor, and he very helpful to Dr. Baba Saheb Ambedkar in his whole life. When Dr. Baba Saheb Ambedkar in very disaster position, the money and the very difficult position because the scholarship, lack of money, he can't complete his education. And when he returned to interrupt his education to the secretary of LSE, the recommendation of Professor Kennan to get permission to 4-year interruption to his further education. So the permission is granted by the recommendations of Professor Kennan. Also, when Dr. Baba Saheb Ambedkar returned to India, and he needed to job, he wanted to job, and the Sydenham College, at the Sydenham College, a lecturership post is vacant. And when Dr. Baba Saheb Ambedkar application to the Sydenham College, the principal, NST, he inquired to Kennan about his student. And London School of Economics as well as Professor Kennan remark about Ambedkar. And his remark is very, very, very valuable remark. And by that remark, Principal NST appointed Dr. Baba Saheb Ambedkar as a lecturer in Sydenham College. When Dr. Baba Saheb Ambedkar was in 1932 at Golomez Parishad, Professor Kennan write a letter to invite in London School of Economics to his dear student. So the bonding of a teacher and a student is very emotional. It's a very grateful bonding. Dr. Baba Saheb Ambedkar always grateful to their teachers. We all, my friends, I'm talking with you because you are the path followers of the great, our forefathers, and we are students. A student, in the greatest student, that is Dr. Baba Saheb Ambedkar. One event I must share with you, which is related to Dr. Baba Saheb Ambedkar's study. When Dr. Baba Saheb Ambedkar goes to library, someone says, when Dr. Baba Saheb Ambedkar goes to library and rapidly reading, very giantly reading, and there is no spend a single minute to dinner and lunch and other thing. He put some pieces of breads in his pocket of coat and
eat very slowly, and no one can, he seems that no one can notice him, but the librarian, he noticed him, and he called up Dr. Ambedkar and warned, Mr. Ambedkar, the rule is, library is not to lunch, not to eat something. You will be punished. Dr. Ambedkar, tear and fear on his face. And Dr. Ambedkar requested, please, I will accept your punishment, but don't say to leave me the library. No, I will punish. Come tomorrow. And when tomorrow lunchtime, Mr. Librarian call up Dr. Baba Saheb Ambedkar and say, you will punish. Dr. Ambedkar was frightened also. And the kind librarian bring a lunch box and says, Dr. Ambedkar, this is your punishment, and you will lunch every day with me. This is your punishment. That librarian does not know who is the man and what's his future. He is architect of, one day he will become architect of India, of a framer of India. So, my friends, all of my students, it's my very honor to speak on such an international dais. And this opportunity, I must oblige to our patron, Honorable DG Sunilji Vare sir, and the organizer, Dr. Baliramji Gaikwad. I must thankful to you, thankful to all audience. Thank you very much. Thank you so much, Dr. Hanwate. And I invite our next speaker of the session, Professor Dr. Kisan Ingole, and I'll read his brief introduction. He is retired professor of Dr. Baba Saheb Ambedkar Chair, SNDT University, Mumbai. His areas of academic interest include Dr. Baba Saheb Ambedkar's economic philosophy, public economics, financial institutions and markets, caste system and reservation policy, special laws for Dalit rights, dignity, diversity and social exclusion of Dalits, and globalization and Dalits. His PhD topic was on Dr. Ambedkar's approach to public finance and policy in India. Needless to say, he has been awarded by many platforms, including Maharashtra Dalit Sahitya Akademi, Dr. Baba Saheb Ambedkar Lekhak Puraskar Award, Chhatrapati Shahu Maharaj Jeevan Ratna, and many other. He is a life member of many academic bodies and has written 2 books, many book chapters, research papers, and articles in Marathi newspaper. He has been invited as speaker in many academic events, and his research and teaching achievements have set new trends and have consistently demonstrated an unwavering commitment to the academic and personal growth of his students, fostering an environment of learning and support that has positively shaped their educational journey. And today, he's going to share his views on the topic, Dr. Baba Saheb Ambedkar's thoughts on Indian agriculture and its contemporary relevance. Thank you, sir, and I invite you to please come on stage. Thank you, madam. I thanks for this invitation. My colleagues for some time in SNDT, Professor Manisha Karne and her team. Honorable all the dignitaries on dais of the dais. The students and other participants. This is very happy moment that we are discussing Ambedkar's philosophy, Ambedkar's thoughts in this convocations hall.
Today, I will speak very briefly about his contributions or his views, his policies for agriculture developments. Agriculture development in our country, India. With your kind permissions, I will request you allow me to speak in Marathi. I think you understand the Marathi. How many among you are not understanding Marathi? If you understand, then allow me to speak in Marathi. I will like. Thank you. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विचार करणं हे आजच्या स्थितीमध्ये खूप गरजेचं आहे. बाबासाहेबाविषयी सांगायचं म्हणजे बाबासाहेब 1912मध्ये एल्फिस्टन कॉलेजमधून ग्रॅज्युएट झाले, BA झाले आणि 1314मध्ये ते अमेरिकेमध्ये गेले, कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये. आणि त्यांनी त्या ठिकाणी PhDसाठी जो विषय निवडला होता, पब्लिक फायनान्स, त्या विषयावर त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर 23मध्ये तो प्रकाशित झाला, लंडनहून तो प्रकाशित झाला. त्याचं नाव असं आहे द इव्होल्युशन ऑफ प्रोव्हिन्शियल फायनान्स इन ब्रिटिश इंडिया. द इव्होल्युशन ऑफ प्रोव्हिन्शियल फायनान्स इन ब्रिटिश इंडिया. फायनान्सची उत्क्रांती कशी कशी होत गेली ब्रिटिश इंडियामध्ये. त्या बुकामध्ये, त्या ग्रंथामध्ये इथली कर व्यवस्था, गव्हर्नमेंट्स रिव्हेन्यू सिस्टीम, गव्हर्नमेंट्स एक्सपेंडिचर आणि स्टेट आणि सेंट्रल यांचे फायनान्शियल रिलेशन्स याच्याविषयी अधिक बारकाईने भर दिलेला आहे. आणि त्यावेळी जी कर पद्धती होती की ज्यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन खर्च, सैन्यावरला खर्च, व्याजचा परतावा देण्यावरील खर्च हे प्रमुख खर्च होते. ह्यूज एक्सपेंडिचर वॉज स्पेंड ऑन दिस नॉन डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटीज. आणि शिक्षणावर, आरोग्यावर, इन्फ्रास्ट्रक्चर, रोजगार निर्मिती अशावर खर्च नव्हता. सो आंबेडकर यूज टू क्रिटिसाइज द ब्रिटिश गव्हर्नमेंट that you are taking huge taxes from the Indian people and you are not spending for their welfare. You are diverting the funds. असे बाबासाहेब त्यावेळेस म्हणायचे. आणि तो जर कन्सेन्स आता आपण बघितला तर आताही आपल्याला असं दिसतं की भारतामध्ये प्रत्यक्ष कराचं प्रमाण जो कॉर्पोरेट टॅक्स, इन्कम टॅक्समधून येतो त्यापेक्षा जास्त कर GSTमधून येतो. वस्तू आणि सेवा, इनडायरेक्ट टॅक्सेस. इनडायरेक्ट टॅक्सेस हा जनरली सामान्य लोकांवर इम्पोज केला जातो. म्हणजे सरकार आताही सामान्य लोकांकडून पैसा घेतं आणि श्रीमंताचे कर्ज माफ करतं, त्यांच्या ह्याच्यावर खर्च करतं, गरिबावर तो खर्च होत नाही. म्हणजे परिस्थिती जो ढाचा आहे तो काही फारसा बदललेला नाही आहे. आणि ढाचा न बदलल्यामुळे, धोरणं न बदलल्यामुळे जी अगोदरची स्थिती होती, तुम्ही जर स्ट्रक्चर बघितलं त्याच्यात फारसा बदल झालेला नाही आहे. आणि हा जो मार्जिनलाइज सेक्शन म्हणून आलेला वर्ग आहे याच्या ज्या काही विकास आपल्याला दिसतो आहे हा फक्त शिक्षणाच्या माध्यमातून झालेला आहे. शिक्षणाच्या माध्यमातून हा विकास होत आहे. ह्या पुस्तकातला रेफरन्स आजही ह्या आपल्याला दिसतो की आहे तसाच आहे. बाबासाहेबांना त्यांचं काम त्यांच्या वेळेच्या अगोदरच पूर्ण केलं, MA आणि PhD. आणि तिथून त्यांचे जे गाईड होते सेलिग्मन, प्रोफेसर सेलिग्मन यांच्याकडून त्यांनी एक शिफारस पत्र घेतलं
आणि डायरेक्ट ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स गेले. तिथे ॲडमिशन घेतलं. त्या ठिकाणी एडविन कॅनन नावाचे प्रोफेसर होते. ते मॉनिटरी पॉलिसीचे एक अतिशय मानलेले प्रोफेसर होते. त्यांच्याकडं त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि आपल्या कामाला सुरुवात केली. एक 4-6 महिने काम केलं. त्यांचा पिरियड संपला स्कॉलरशिपचा. मग त्यांना तिथे राहणं अशक्य होतं आणि त्यामुळे नंतर ते मुंबईमध्ये परत आले. मुंबईमध्ये परत आल्यानंतर काही दिवसात त्यांना सिडनॅम कॉलेजमध्ये व्याख्याते म्हणून काम मिळालं. तिथे हार्डली काही 20-21 महिने त्यांनी काम केलं आणि जे काही त्यांना सॅलरी मिळायची त्यातला मोठा भाग ते बचत करायचे आणि ते पैसे जमवून किंवा जेव्हा ते लंडनहून परत आले होते त्यावेळेस त्यांनी आपला क्लेम ठेवला होता की मी परत येणार आणि माझं काम पूर्ण करणार आणि त्याच्या गाईडनं त्यांना परमिशन दिलं होतं. त्यामुळे हे पैसे गोळा करून बाबासाहेब हे लंडनला जाण्याच्या तयारीत होते. तेवढ्यात शाहू महाराज त्यांच्या घरी आले होते आणि शाहू महाराजांनी त्यांनी काही पैसे दिले होते आणि हे पैसे घेऊन ते परत 1920 लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये गेले आणि 1920 ते 1923 हे 3 वर्ष त्या ठिकाणी ते होते. या 3 वर्षामध्ये त्यांनी MSc इन इकॉनॉमिक्स, DSc इन इकॉनॉमिक्स अँड ग्रेस युनिव्हर्सिटीमधून बारेट लॉ ह्या डिग्री घेतली होती. लंडनमध्ये इकॉनॉमिक्समध्ये जर त्यांनी MA केलं त्याला MSc डिग्री देतात. BA केलं आपल्या मद्रासमध्येही मद्रास युनिव्हर्सिटीमध्ये तशी सिस्टीम आहे. तर हे DSc आणि बारेट लॉ ह्या 2 पदव्या घेऊन बाबासाहेब परत मुंबईमध्ये आले आणि 24 त्यांनी प्रोफेसरची नोकरी न करता प्रॅक्टिसला सुरुवात केली. इथे मुंबईमध्ये दामोदर हॉलमध्ये त्यांना ऑफिस मिळालं आणि तिथून त्यांनी सुरुवात केली. ज्यावेळेस ते प्रोफेसर होते सिडनॅम कॉलेजमध्ये पॉलिटिकल इकॉनॉमीचे त्यावेळेस त्यांनी 1918 एक पेपर लिहिला होता. हा पेपर खूप मूलभूत आहे आणि तो पेपर होता द स्मॉल होल्डिंग्स इन इंडिया अँड देअर रेमेडीज. हा एक पेपर होता. या पेपरमध्ये त्याने इथल्या शेती व्यवस्थेची अतिशय बारकाईने चौकशी केली. मी आपले निरीक्षणं नोंदवले, उपाय सुचवलेत. त्याच्यानंतर काही दिवसातच बाबासाहेबांनी तेव्हा 1936 त्यांच्या पक्षाचे त्यांचा इंडिपेंडंट लेबर पार्टी होती. त्या पक्षाचे 14 आमदार निवडून आले होते आणि यांच्या वतीनं त्यांनी मुंबईच्या विधानसभेमध्ये खोती ॲबॉलिशनचं बिल आणलं होतं 1937 सप्टेंबर 1937 खोती ॲबॉलिशन. कारण खोती ही सिस्टीम होती. हे खोती म्हणजे एक जमीनदारीच होती कोकणामध्ये आणि या कोकण एरियामध्ये खोत लोक हे मोठे जमीनदार होते आणि ते कुळांचं मोठ्या प्रमाणात शोषण करायचं. जेमतेम जगण्यापुरती त्यांना मिळत नव्हतं आणि सगळं उत्पन्न हे खोत लोक घ्यायचे आणि ही अतिशय जुलमी पद्धत आहे. त्यांचा शारीरिक छळ व्हायचा, आर्थिक तर व्हायचाच, सगळ्या प्रकारचं छळवणुकीचं वातावरण होतं आणि तिथून त्यांची सुटकाही होत नव्हती. त्यामुळं ही पद्धत अतिशय चुकीची आहे आणि म्हणून ती बदलली पाहिजे, रद्द केली पाहिजे. तर बाबासाहेबांना 1937 खोती ॲबॉलिशन बिल आणलं आणि पुढे ती सिस्टीम रद्द झाली. त्यानंतर बाबासाहेबांनी शेतीविषयी 1946 जो त्यांनी ग्रंथ लिहिला स्टेट सोशलिझम, त्यामध्ये शेती आणि शेती सुधारण्याच्या
ज्या संकल्पना आहेत त्यांचं जे मॉडेल आहे सामुदायिक शेती पद्धतीचं कलेक्टिव्ह फार्मिंग हे त्यांनी मांडलं. आता या 2-3 गोष्टीचं एक काही मिनटामध्ये आपण थोडक्यामध्ये बघूया. जे स्मॉल होल्डिंग आहे त्या पेपरमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की भारतामध्ये विषम पद्धतीची जमीन धारणा पद्धती आहे. व्हेरी फ्यू फार्मर्स, हार्डली 4%, they are holding huge land, near about 80%. And there are majority farmers, they are just a marginal farmer and small farmers. They do not get a sufficient, that means the equipments for cultivations and finance and all these things. विषम शेती असल्यामुळे लहान शेतकऱ्यांना शेतीच्या उत्पादनासाठी लागणारे अवजारं बियाणं ही मिळत नाही. त्यामुळे ते शेती कल्टिवेट त्याला करता येत नाही. हा एक भाग. त्याच्यानंतर ही जमीन स्कॅटर असल्यामुळे, तुकडीकरण त्याचं होत असल्यामुळे, आणि वारसा हक्कानं बापाची जमीन मुलाला येतेच. पहिल्या मिळून 100 एकर असेल तर ते दुसऱ्या पिढीमध्ये 4 मुलं असेल तर 25 एकर जाते. एका मुलाला आणखी 5 मुलं असेल ते 5 एकरावर येते. म्हणजे जमिनीचं तुकडीकरण हे निश्चितच आहे आणि ते होत राहणार. आणि त्यामुळे जमीन ही कसण्यासाठी उपलब्ध म्हणजे चांगली नाही आहे, फायदेशीर नाही आहे. पण पर्यायी उपाय नसल्यामुळे, पर्यायी कोणतं काम नसल्यामुळे सगळेजण त्या शेतीमध्ये काम करतात. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी काय आहे, डिस्गाईज अनएम्प्लॉयमेंट, छुपी बेकारी आहे. बेकार तर आहेत पण दिसत नाहीत, अशी छुपी बेकारी आहे. म्हणून हे सरप्लस जे लोक आहेत, मॅनपॉवर आहे, यांना उद्योगामध्ये सामावून घेतलं पाहिजे. म्हणजे लेबर इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीज ज्या आपण असं बोलतो तशा पद्धतीनं या लोकांना त्याच्यामध्ये सामावून घेऊन छोट्या छोट्या अनेक इंडस्ट्रीज काढल्या पाहिजे. आणि जो सरप्लस मॅनपॉवर आहे शेतीमधला तो त्या ठिकाणी सामावून घेतला पाहिजे. ही एक त्यांच्यामध्ये त्याची सूचना होती. त्यांचं असं एक मत होतं की हे ॲग्रिकल्चर हे लोकांना परवडत नाही, पण पर्यायी उपाय नसल्यामुळे ते सगळे लोक शेतीमध्ये काम करतात आणि म्हणून छुपी बेकारी आहे. आणि जर आयडल लेबर असेल, हे आपण नंतर त्याचा विचार करतो, पण आयडियल लेबर असेल तर त्याचा तर 2 प्रकारे भार असतो त्याच्या कुटुंबावर आणि देशावरच. आणि म्हणून आयडियल लेबर असणं हे काही बरं नव्हे. त्या विषयानं ते सांगताना जे उद्योग वाढवले पाहिजे, प्रौढ शिक्षण लोकांना दिलं पाहिजे, कारण उद्योगामध्ये टेक्निकचं नॉलेज असण्यासाठी प्रौढ शिक्षण त्यांना दिलं पाहिजे. आणि हे सरप्लस मॅनपॉवर तिकडे घेतले पाहिजे. इंडस्ट्रियलायझेशन मोठ्या प्रमाणामध्ये झालं पाहिजे. अशा त्यांनी काही त्यावेळेस सूचना मांडल्या होत्या. आणि त्याच्या आधारावर त्यांचं असं मत होतं की लोकांमध्ये शिक्षणाचाही अभाव आहे आणि पर्यायी रोजगाराचाही अभाव आहे. आणि म्हणून याच्यामध्ये सरकारने पुढाकार घेतला, रोजगार निर्मितीमध्ये सरकारने सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे अशी त्यांची भूमिका होती, पण ते होत नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी 37मध्ये जो विषय मांडला तो खोती हे मोठ्या प्रमाणात त्यांचं शोषण होत होतं. हे तुम्हाला सांगितलंच आहे, शारीरिक सगळ्याच प्रकारचं शोषण होत होतं. आणि म्हणून ही खोती गेली पाहिजे असं त्यांचं मत होतं. आणि ते त्यांच्या पक्षाच्या वतीने हे भांडत होते. त्यांच्या पक्षाची जेव्हा एकदा सभा झाली होती ते मुंबईच्या असेंब्ली हॉलजवळ, भरपूर लोक होते. आणि त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं, जे BSP हे जे पक्ष आहे ते नेहमी हे वाक्य वापरतात की तुमच्यापैकी, म्हणजे हा शेतकरी बहुजन वर्ग आहे, यापैकी या देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे अशी त्याची अपेक्षा त्याने व्यक्त केली होती. कारण तुम्ही बहुसंख्य आहात, तुम्ही मेहनत करता, तुमच्याकडं काहीच नाही आहे. आणि ठराविक लोक, म्हणजे त्याला कसं म्हणतात की ज्यांच्याकडं समस्या आहेत ते लोक सत्तेत नाही आहेत, आणि ज्यांच्याकडं काही समस्याच नाही ते सत्तेत असल्यामुळं समस्या हे कायम तशाच राहतात.
म्हणून जे 50 वर्षापूर्वीच्या समस्या होत्या त्या अजूनही सुटल्या नाही आहे, अजूनही आपण त्याच ठिकाणी मागण्या करतो आहे. तर ही या व्यवस्थेमध्ये एक मूलभूत ढाचा बदलला पाहिजे, ही एक त्यांची सुरुवातीपासूनची संकल्पना होती. आणि पुढे चालून त्यांनी जे स्टेट सोशलिझमची संकल्पना मांडली, त्या स्टेट सोशलिझममध्ये त्यांचं हे एक रॅडिकल मत होतं की शेतीचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे, त्याशिवाय शेतीचे प्रश्न सुटणार नाहीत. शेतीचं राष्ट्रीयकरण केलं पाहिजे. जसं चायनामध्ये आहे, त्यांनी शेतीचं राष्ट्रीयकरण केलं. त्यांचं हेही म्हणणं होतं की शिक्षणाचं राष्ट्रीयकरण म्हणजे सार्वजनिक झालं पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी चायनाने केल्या, म्हणजे त्या अर्थानं नाही पण केल्या, ते पुढं गेलेत. तर शेतीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वर्ग हा दबलेला आहे, त्याला विकासाच्या संधी नाही आहेत. आजची तशी स्थिती आहे, विकासाच्या संध्या नाही आहे, तिथून बाहेर पडण्याचे त्यांना मार्ग नाही आहेत. आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणायचे की ग्रामीण भागाला रिलेटेड तालुका असेल, जिल्हा असेल, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीयल झोन निर्माण केले पाहिजे. आणि या झोनच्या माध्यमातून हे जे तरुण मुलं आहेत, सरप्लस मुलं आहेत, त्या मुलांना तिथे काम दिलं पाहिजे. नाहीतर हे बेकारी, हे आता आपली स्थिती आजची अशी आहे की बेकारी हे सतत वाढत आहे. एका बाजूनं बेकारी वाढत आहे, दुसऱ्या बाजूने त्यांचे पगार खूपच कमी आहेत. म्हणजे आजचा जो तरुण आहे हा फार मोठ्या प्रमाणामध्ये अंडरपेड आहे. जिथे त्याला 50,000 भेटायला पाहिजे तिथं तो 10-15 हजारावर काम करतो आहे. तर ही स्थिती आहे. तर हा जो फ्लो काढायचा असेल तर त्या औद्योगिकरण होणं आणि त्याला काम मिळणं हे त्यांचं गरजेचं आहे. आणि म्हणून शेतीचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, ही एक त्यांची भूमिका होती. शेतीचं राष्ट्रीयकरण झालं तर काय होईल, तर पाण्याचा जो प्रश्न आहे, आज शेताला पाणी मिळत नाही, ते मोठमोठे तलावं बांधता येतील, धरणं बांधता येतील. मग बाबासाहेब म्हणायचे की जर मोठमोठे धरणं बांधले आणि त्या धरणातून आपण कालवे काढले तर त्यामधून प्रवास पण करता येईल, ट्रान्सपोर्ट पण करता येईल आणि त्याच्यामधून काय होईल की सगळ्या प्रकारची शेती अधिक पिकेल. जेव्हा ते मंत्री होते त्यावेळेस त्यांनी इरिगेशन मिनिस्टर आणि त्यांच्याकडं इंडस्ट्रियल आपले इलेक्ट्रिक्स खातं होतं लेबर मिनिस्टर असताना, त्यावेळेस त्यांची भूमिका होती की जर आपण मोठमोठे डॅम्स बांधले, कॅनॉल्स निर्माण केले तर याच्यातून काय होणार, लोकांना एक तर शेतीसाठी मुबलक पाणी भेटणार, लोकांना पिण्यासाठी पाणी भेटणार. आजही आपली स्थिती तशी आहे की लोकांना पियायला पुरेसं पाणी मिळत नाही. पाऊस आणि पावसाळ्यावर जे आपली शेती अवलंबून आहे, अधिक लोकांची शेती मोठ्या प्रमाणात आजही खरीप शेती जास्त आहे. आणि पाऊस कसा असतो, पाऊस हा रेग्युलर इरेग्युलर आहे. कधी पाऊस जास्त येतो म्हणून शेत पिकत नाही, कधी पाऊस येत नाही म्हणूनही शेत पिकत नाही. पण दुष्काळ हा कायम राहिलेला असतो. तर त्यामुळं त्याला पर्यायी असे उद्योग असले पाहिजे, ही त्यांची एक भूमिका होती. ते जर आपण राष्ट्रीयकरण केलं तर ते शक्य होऊ शकते असं त्यांचं मत होतं. त्याच्यामुळं आपल्याला वीज पुरवठा असेल, त्यांची रोजगार निर्मिती असेल, रोड, ह्या सगळ्या गोष्टी आणि शिक्षण सुरुवातीपासून आहे ना, बाबासाहेबांनी शिका हे आपल्याला सांगितलेलं आहे. शिक्षणावर अधिक भर दिलेला आहे. कारण लोक जर शिकले तर ते प्रगती करतील असं वाटते, त्यांच्यामधले अंधश्रद्धा कमी होतील असं वाटते, असं बाबासाहेबांना वाटत होतं. असं महात्मा फुल्यांनाही वाटत होतं की जर लोक शिकले. तृतीय रत्न हे एक छोटंसं नाटक आहे महात्मा फुल्यांचं आणि त्याच्यात त्याने या शिक्षणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. एक कुणबी कुटुंब आणि एक जोशी यांचे उदाहरणं देऊन की ही व्यवस्था, ही ब्राह्मणी व्यवस्था या कुळांना कसं शोषण करते देवांच्या आणि याच्या आणि त्याच्या माध्यमातून, हे त्याने अतिशय सुंदर प्रमाणे त्याच्यात मांडलेलं आहे. आणि याच्यातून जर त्यांना बाहेर काढायचं असेल तर फुलेही म्हणतात की लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे. बाबासाहेबाला हेच सांगायचं होतं की लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं होतं की शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञान वापरल्यामुळे मॅनपॉवर कमी लागेल. नवीन बियाणं वापरलं पाहिजे. याच्या माध्यमातून शेतीचा विकास केला पाहिजे. आणि जे शेतीमधले जे सरप्लस लोक आहेत त्यांना उद्योगधंद्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. म्हणजे हे एवढं सिंपल आहे. याच्यामध्ये फार असं खोलात जाणं, इकडून तिकडून करण्यात काहीच हे नाही आहे. म्हणजे बाबासाहेबांचा जो विचार होता शेती विकासाचा, तो अगदी वास्तववादी विचार होता. वास्तववादी असा म्हणता येईल की त्यांनी ते बघितलेलं आहे
जमिनीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये तुकडीकरण होत आहे, स्कॅटर होत आहे जमीन, आणि ते होतच राहणार, कारण पर्यायी उपाय नाही आहे, रोजगार नाही आहे, पर्यायी रोजगार नाही आहे. जर असं असेल तर एखादा शेती करेल, सगळे बाकीचे बाहेर जातील, पण तसं होत नाही आहे. पर्यायी रोजगार नाही आहे, शेतीचं तुकडीकरण होत आहे, आणि याच्यावर जर उपाय पाहिजे असेल तर सामुदायिक पद्धतीनं शेती केली पाहिजे. सामुदायिक पद्धतीच्या शेतीलाही इथे मोठ्या प्रमाणात विरोध होत असल्यामुळं तेही संकल्पना त्या प्रमाणामध्ये पुढे आलेली नाही आहे. आणि म्हणून अजूनही आताही जो शेतीचा प्रश्न आहे, जो शेतकऱ्याला त्यांना वेळेवर त्यांना पैसे मिळत नाहीत, किंवा त्यांचं जे देणं आहे, किंवा त्यांच्या मालाला किमती मिळत नाही, असे वेगवेगळे कारणं आहेत, आणि त्या कारणामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या करत आहेत. हे जर टाळायचं असेल ठीक आहे, हे जर टाळायचं असेल तर ते बाबासाहेबांचं जे मत आहे ते आजही रिलेव्हंट आहे. त्याच्यानंतर मी कधीतरी आणखीन बोलेल जर वेळ भेटला तर. आता मॅडम म्हणतात की थांबवा, तर मी थांबवतो. आणि इथं आपण माझे 2 शब्द ऐकून घेतले त्याबद्दल आपले आभार मानतो. कारण जेव्हा मी बाबासाहेबावर बोलत असतो तेव्हा ती तास बोलत असतो. आपल्या आंबेडकर थॉट्सला मी जवळजवळ 15 वर्ष शिकवलेलं आहे मुंबई विद्यापीठामध्ये. इथल्या मुलांना मी शिकवत होतो, पण नंतर मग ते रिटायर झाल्यानंतर मग सोडून दिलं सगळं. तर मी आता इथे थांबतो. धन्यवाद. I hate this job because I have to stop people in between when they are especially in the flow of such a beautiful talk. Our next speaker is Professor Dr. Bhimrao Bhosle. He is Professor and Head, Center for Applied Linguistics and Translation Studies, University of Hyderabad. And his topic for the day is Dr. Ambedkar and Structure of the Constitution. Bhosle sir, please. Thank you very much, ma'am. First and foremost, I express my gratitude to the organizer, Professor Gaikwad sir, for inviting me for such an excellent program. At this juncture, when different voices are being heard in social and political life of our country, all the eminent dignitaries, and some are very senior members, Shri Rameshji Patenge is my personal guide, supporter. I'm happy for his being present here. And he is really the authority of the Constitution. I'm confident of that. I'm just a learner. I read the Constitution of India. But from my linguistic approach and the problems, difficulties we witness in our social and political life of our country, I don't say much about the enlightened personality of Dr. Babasaheb Ambedkar, who has touched upon all interdisciplinary subjects and left the traces of high intellectual contributions. I'll focus just upon the topic that has given to me.
it would be a synoptic attempt to underline or mark certain gaps or certain contradictions that Ambedkar himself has identified and expressed his very serious concern at various times, in various texts, especially two documents are very important in order to understand the entire system and structure of the Constitution of India. One is States and Minorities 1947 submitted a memorandum from the Scheduled Caste Federation to the Constituent Assembly that this has to be the proposed draft for the Constitution of India. Two components, states and minorities, very significant we need to understand. Because all the problems that we see today or have been seeing it is a tension, a conflict between the majorities and the minorities. And this is one of the very serious problems of the Constitution. I see his vision very comprehensive, holistic, interdisciplinary. To give you a brief, synoptic exposition of the structure of the Constitution, I look at his worldview, especially from my linguistic perspective, into four isocentric circles intersecting at a point, establishing unity, integrity, and continuum of this world, the evolving world, with the frame of axis, y-axis and x-axis intersecting at that particular point. This is a continuum, this is an evolution, and in this evolving reality, the Constitution is a document of construction, social construction, or construction according to the dream or idea of India, an attempt made by the people of India. So these four isocentric circles, what are these circles? The first one is the physical world, economy, the property, where we confidently apply scientific method. Then the next higher level circle of the world is life sciences, which depends upon the physical world. The physical world, economy, the property is the basis. Like our self lives in our body. It is the self if it is lives in the body. If it disappears from the body, or there is a self without a body, it means it is a ghost. It is dangerous. This aspect is very important and needs to be understood why Ambedkar gives first and topmost property for the individual as a fundamental right. It was in the first draft of the Constitution, but it has been amended later. Ambedkar doesn't understand at any level this separation of property as a fundamental right from the individual, because the individual status, his opportunities, his freedom,
will be nothing without property. So this is a deviation, this is an attempt of deconstruction. And deconstruction is a theory of decentering the architecture that has been built by the Constituent Assembly with a lot of pains and efforts. After a lot of struggle and sacrifices committed by the Indian people, the freedom struggle. So therefore, Ambedkar is pointing to either the gaps or the lapses or the serious faults which will possibly deconstruct the whole architecture, a serious matter I would like to share with all of you. Life will be healthy, happy, positive. You will feel some leisure time, relax, if you have at least subsistence level property. If it is not there, then you are restless, you are frustrated. Okay? This very cause leads to very serious suffering and pain. What Buddha called that poverty is the greatest cause of dukkha. No other dukkha is more dangerous than the lack of property. The third circle is social. Ambedkar talks about an ideal society, annihilation of caste. Our constitution, the fundamental preamble, preamble, it is an abstract synopsis of the structure of the entire constitution. In order to talk about the nature of the caste as an isolated class, not only minority class, but micro-minorities of thousands of numbers. And hierarchy, that hierarchy robs your individual human dignity. Social status, social recognition. It means you are robbed from dignity, humanity, social status, social recognition. You can't be our friend, or I cannot be your friend because you don't have any status at all. This is an act of deconstruction of our basic humanity. The humanity is deconstructed, defrauded, desecrated, defamed. This is the great, actually, society is the greatest wealth. No wealth can be compared with the wealth of the society. It is the society which provides security, hope, all sorts of action, interaction, exchange, or our ideas, our experience. And that has been totally robbed by the caste. Caste is the antithesis of humanity. Caste is the antithesis of our constitution. The goals of the constitution, acts of the constitution, and the entire system
that has been legally established to provide the unity, integrity of nation, to provide you justice, social, economic, political, to provide you liberty of thought, speech, expression, profession, faith, belief, and worship, equality of status and opportunity, which I talked just now, and to promote fraternity, assuring dignity of the individual. Look at the wording. Promoting fraternity, assuring dignity of the individual, and unity and integrity of nation. Who are the subjects? We, the people of India. Who are the actors? We, the people of India. What is the theme of the people of India? We, the people of India. Very interesting grammatical analysis. So participants are we, the people. This expression is, I think, though it is a text of the law, but more metaphorical, more metonymic, and highly rhetorically elevated to utter these words, we, the people of India. I would like to ask you a question. Are we the people of India? The working of the Constitution for last 75 years, if you look into the processes and the effects, I see the discourse of communalism and the discourse of the caste and the entire execution based upon the caste system is, I am afraid of, and the concern has been expressed by Ambedkar very rightly, that are we executing the system of deconstruction instead of organizing the nation? This is my question. And that is why in the last speech of the Constituent Assembly, he said, shall India lose her freedom second time? Honestly speaking, I am not the legal authority, okay, but I represent the poor people, socially deprived people, isolated people socially, excluded socially, discriminated socially, which is what exactly is the very criterion of reservations. Caste is not the criterion of reservation. But you think, most people think that it is caste-based. Is it caste-based? I would like to ask you. Please reflect over. Is the basis of our reservation caste or religion or tribe? If it is so, then we are misunderstanding this fundamental law of the land. We are misreading it, misinterpreting it, and so misadministering it. And that is why this will happen in future. Ambedkar was known. He has understood. That is why in the last speech he repeatedly said, shall we lose her freedom second time? Shall we lose our freedom second time? So he has written one text in 1955.
thought sound linguistic states. Very important. Where very earnestly, very seriously, in a persuasive tone, addresses the people, not politically, but with the social understanding. 2 amendments must be brought out to this constitution, of which he chaired the drafting committee. He was the chief person. But he is not satisfied about 2 very important acts or provisions of this constitution. It means he compromised with the majority of the Constituent Assembly against his will, though his heart was burning that what this Constituent Assembly is doing. He was not at all happy. And that is why there only in that forum, on that platform, he dared say, shall India lose her freedom second time? And we shouldn't forget our social cultural history is of slavery, of a fragmentation. Our national history is of slavery. And immediately after independence, the calamity, the tragedy of a partition has also taken place. And that is why Ambedkar's this vision of a strong, united, integrated, prosperous, and continuous affair of state, we should always keep at the backdrop to understand the Constitution. So ideal society and caste system. What is ideal society? In ideal society, there is openness, there is transparency, interpersonal relations, endosmosis, free and fair exchanges. Everybody knows what is happening at all the nook and corner of the society, and associated living, conjoint shared experience. Look at the wording, conjoint shared experience. Do we find this in the caste system? Now, caste system is a system of decentering. Caste system is the system of deconstruction. Caste system is against any culture, if it is a culture. Caste system is against the civilization. Caste system is against the concept of nation. Caste system is against the nation and the constitution, the basic structure of the constitution. And my question is, very serious question is, we are saying that reservations are based on the criteria of caste and religion or tribe. Is it so? I say you with responsibility from this dais. There was a committee in the Constituent Assembly. The name of the committee was Minority Committee. Ambedkar was a member of that committee. And what were the categories in that minority committee? Muslim religion, Christian religion, Anglo-Indians, scheduled castes, scheduled tribes. Here I want to make little clarification. Scheduled caste was not the size or the group of the people which has been included today. In the vision of Ambedkar, scheduled caste means all castes, before or after whose names there is a caste. It means
all Shudras and Ati Shudras were included into scheduled caste, Ambedkar points out in debates in the Constituent Assembly that something happened in the main, very powerful coordination committee of the Constituent Assembly. Something happened there. The formula was changed. And these castes, which are scheduled castes, are fragmented, and a huge body of the backward classes is separated from there. This is what I realized after reading the debates in Constituent Assembly. And then might be some idea to take up this issue with some constituting some commission, etc., which never happened. Ambedkar resigned from the ministry. And one of the reasons was not constituting commission for backward classes to provide them reservations. Now the point is, who is minority? Who is minority? Castes and tribes, are they minorities? Or only Muslims are minorities in this country? Only Muslims are minorities? According to Ambedkar's readings, caste tribes are not only minorities, but they are micro-minorities. And from what category? Not from religious category, social category. I want to tell you, the status of society is higher than the religion. We need to understand these four isocentric circles. Socially is higher than the religion. And in that higher level, we are derecognized, isolated, separated, excluded, and discriminated. More than that, in the name of religion, persecuted to the extreme level. And the process continues even today. Ambedkar says, minorities are of a different kind. And the only criterion of reservations for constitutional protection is minorities. Muslims are minorities, qualify for reservations. Christians are minorities, qualify for reservations. You will be surprised to know that they are the first to avail the benefit of reservations in the Constitution of India, even before the British government 1935 Act of India. There, in 1988, first reservation is provided, and that was to the Christians and the Muslims. I am saying it on record. Scheduled castes got in 1936-37. OBCs got just after 2003. OBCs have been continuously excluded, discriminated. But let me tell you, OBCs are more serious minorities than the scheduled tribes and the scheduled castes. Their percentage is 0.5%, 1/4%, or 1.5%, 1%, 1.5%, not more than 1.5%. Muslims are about 17% by census. They are minorities. All political parties are saying this today, that the Muslims are minorities, and we are majorities. My question is, are we majority? In order to understand this structure, okay, and in the name of the constitutional structure, what has been going, Ambedkar has well in advance perceived how the people, these people, gullible people, ignorant people, helpless people, will be deceived in future. And if India is to be saved, if India
unity, integrity of the nation is to be saved, we will have to look into these processes of the Constitution. Overtly in appearance, justice, liberty, equality acts fine. The effect, why these acts? To promote fraternity, dignity of the individual, unity and integrity of the nation. Well, and who are the doers? People. And if the people are caught in the network of the caste system, which is a system of disintegration, deconstruction, who will they elect? The people in the legislature. What will be their consciousness? Their consciousness will be of the caste consciousness. And which caste one will enter there? Majority, a caste, majority caste people enter over there. What about the minorities of SCs, STs and OBCs? That was the concern of Dr. Baba Sahib Ambedkar. Okay? So, caste is a like bomb for this constitution. Ambedkar rightly suggested us annihilation of caste. Be social, be free, frank, equal, okay, be friendly. Very interesting thing. The framework is made of 5 words. Ma'am, please give me five. Okay. Our framework, what we say really as the structure of the Constitution, sovereign, secular, socialist, democratic, republic. These are the 5 key words that define the thought of the Indian people. Republic, we know, rule of law. Okay? And the law by majority. But which majority? Political majority, not caste majority or communal majority. And what is the reality? Look at our legislatures in the state, sign the union. I seriously share with you, sir. Our legislatures have fallen down to caste and communal majority. We need a parliament of the people whose consciousness is imbibed fully with sense of fraternity, sense of truth and justice, sense of shared experience, concern, sharing the burdens equally, fighting for the enemies of the nation collectively, but sharing also what we have achieved. It shouldn't be grabbed by only few percentage of dominant castes and dominant religions. This is an act of deconstruction. Entire political process after 1950 is going backward. I give you one example of swastik, though I wanted to cite certain very serious elements of deconstruction that Ambedkar has identified without explanation, I'll say this. But at the same time, I'll share you. Fundamental rights, the text of the fundamental rights is full of our culture, rich heritage, okay? What we call as real religion or culture or civilization or our knowledge system, ancient, present, okay? Or Sanatan. I'm saying the word Sanatan seriously. And the best meaning of Sanatan is explained by Guru Nanak. There was a debate going on in the country on the word Sanatan. No Maharaj so-called talked about this.
How can we forget Guru Nanak on Sanatan? He says, look at the definition of the Sanatan. He says that his religion is Sanatan, his thought is Sanatan, and his thought is Sanatan means thought of India is Sanatan. I extend this by the same logic, the thought of the constitution is Sanatan. It is also if it is Sanatan, it is also universal. Because the frame cannot exist on only one axis. The frame exists with the intersection of y-axis and x-axis. The point, the location of the reality is the point of interaction. And it always intersects at 0 point. So 0 point is the beginning. And Guru Nanak Ji says, what is Sanatan? Ramesh Ji, very interesting. I want to share with you. Adi Sachu, Jugadi Sachu. You say, Adi Sachu, Jugadi Sachu, Hai bhi Sachu, Nanak, Hosi bhi Sachu. This is Sanatan. Now I refer you to the Rig Veda, the wording, okay, in the Rig Veda. Because I immediately, when the debate was going, I referred what Ambedkar had said about the Sanatan. And I found the quotation from Rig Veda in his writings. The philosophy of Hinduism. In that text, I got that. And what does Rig Veda say? Let me tell you. Rig Veda is the first Ved, and it is considered by the Hindus as the most original and sacred for them. It is the text of their religion. It means other 3 Vedas stand secondary and tertiary when we compare it with the Rig Veda. Now what is Rig Veda, the text on Sanatan? Truth. Let me please. From Rig Veda, I am quoting it that Ambedkar has written in the philosophy of Hinduism. What does Rig Veda say? Truth that exists before the existence, truth that exists after the existence, truth that exists even in the present, truth that includes me as well. And so eternity and universality intersect. This is the dynamics of positive, progressive continuum of the life. I said that I'll talk about the swastik briefly and conclude. Look at the swastik. It is nothing but the frame. It is the frame. There are 4 quartets. Okay? The only quartet that is positive and progressive and continuum is top right. Top right, plus, plus, double plus. Our university has got double plus A. From the neck, double plus A, positive, progressive, continuum. अब मैं आपको ये बताना चाहता हूँ कि दिस इज द सनातन धर्म, ये वैश्विक है, इट इज वी द पीपल है, ना हिंदू है, ना बुद्ध है, ना जैन है, ना मुस्लिम है, ना क्रिश्चियन है. द नीड ऑफ द टाइम इज टू अंडरस्टैंड आवर कॉन्स्टिट्यूशन इन प्रॉपर फ्रेम. We will not be eligible. We will not be eligible
to be the member of any legislature, not even of the panchayat, if you carry along in your head the consciousness of caste, because carrying the consciousness of caste means your biological being. Now I want to ask you, are we animal? Are we bull, donkey, pig? They are the species. We are one human species only, with a potential to transform from consciousness to super consciousness if we are oriented positively and progressively. If we are not oriented positively and progressively, we are going down and down and backward and backward. Just 1 minute. Just, yeah. अरे बाबा ठहरो ना, टाइम नहीं है. I have to conclude in 1 minute. I talked about just one thing, right? But the fourth level I must talk, that is language. That is language. Language is social semiotic. Language is evolved with the evolution of the mind. It is evolved from our culture and social system, all right, in interaction with the nature to fulfill our needs, all right. But when we use language, when we start using language, there undergoes a radical transformation, a revolutionary transformation. Mother is culture, language is a child, all right, but when we, the people, use language for different functions, to fulfill our needs, to make meanings, a revolution takes place. The child becomes the head, which influences, determines, shapes, transforms the same culture and the same society according to the needs felt at that time. That is why Ambedkar said, first his proposal was Sanskrit as official language of India, not Union of States, but United States of India. 2, he was serious, very serious about, he was not ready to accept at all. Why do you need regional language as official language? He has given hundreds of examples that one official language of Indian culture is essential, and that is why he accepted and later advocated even Hindi as official language of this country. Because the whole objective of our constitution is unity, integrity. Some other elements because of the time, and maybe I want to say so many things. I know that I must limit myself and address within the given time. Sorry for taking some more time. Sorry, ma'am. She twice reminded me. But there are many other elements which are in the process of deconstruction. And I am here, you see, to discuss with any legal, judicial expertise, to share what Ambedkar says, to protect unity and integrity of this country. My job is to make you aware of what is the fact and what exactly is happening. Thank you very much. This was definitely a power-packed performance and speech. The fire in his belly could be felt with all the audiences over there. I'm sorry to be an interruption, but in the interest of time, we will have to stop you, sir. Thank you so much. I thank both the speakers, Professor Dr. Bhosle, sir, and Professor Dr. Ingole, sir, for their kind allotment of their precious time. And I request them to please take your seat. Thank you so much. Thank you, sir.
A big round of applause again for both our speakers. They were fantastic. And we move to the final section of our today's conference, valedictory ceremony. I request all the dignitaries to come on stage, but before that, we will do a floral tribute to Bharat Ratna Dr. Babasaheb Ambedkar. And I request Patange sir, Padma Shri Dr. Ramesh Patange sir, and our Honorable Vice Chancellor, Professor Dr. Ravindra Kulkarni sir, to do the honors. I also request Dr. Sunil Ware to please join him. And Dr. Dinesh Dingle sir to please do the honors. The Constitution is not a merely legal document. It is a living testament to our shared aspirations and collective dreams. It enshrines the principles of liberty, equality, and justice, laying the foundation for a society that cherishes diversity and promotes inclusivity. Thank you so much. With this, I also request the dignitaries to please come on stage. I request Padma Shri Dr. Ramesh Patange sir, Professor Dr. Ravindra Kulkarni sir, Professor Dr. Manisha Karne madam, Professor Dr. Baliram Gaikwad sir, Dr. Dinesh Dingle sir, Dr. Sunil Ware sir, to please come on stage, and also Dr. Bhimrao Bhosle sir, our star speaker of the day. Please come on stage. Thank you so much. We welcome our dignitaries, and I would like to request our beloved Vice Chancellor sir to kindly felicitate Professor Dr. Ramesh Patange sir with a bouquet and a statue of Dr. Babasaheb Ambedkar. Please give them a round of applause. Welcome, sir. I request Dr. Gaikwad, sir, to kindly felicitate Dr. Sunil Ware with a bouquet and welcome him. I also request Gaikwad sir to kindly felicitate Dr. Dinesh Dingle sir. I request Karne madam to kindly felicitate Dr. Bhosle. And I know Kulkarni sir doesn't like it, but may I request Gaikwad sir to please felicitate Dr. Kulkarni sir, Dr. Ravindra Kulkarni. Thank you so much, and welcome to this valedictory session. Thank you. With this, I request Professor Dr. Baliram Gaikwad sir to please read the report of the conference.
He is the conference convener and in charge director, Sahitya Ratna Annabhau Sathe Adhyasan Kendra, University of Mumbai. He is also principal of Konkan Jnanpith, Uran College of Commerce and Arts. He has been postdoctorate Fulbright Fellow, University of Florida, USA. With 21 years of teaching experience and a popular teacher amongst his students, we fondly know him as our former in-charge registrar of University of Mumbai. His academic interests include English literature, Indian literature, American and British literature, and literary criticism. Needless to say, he has many research papers, books, and articles to his credit. With his rich experience, he has delivered many guest sessions at various national and international platforms. Dr. Gaikwad, please read the report for us. A very good evening to all of you. It's my great pleasure to be here as Dr. Vishnu Magre this morning mentioned that to be on this particular stage is a great lifetime honor in anyone's life. I take this great honor and pride in this particular moment to be here on this stage as the convener of this particular international conference that we have had since this morning. Honorable Professor Dr. Ravindra Kulkarni, Vice Chancellor, University of Mumbai. Professor, we also have honorable guest Padma Shri Dr. Ramesh Patange sir, who kindly agreed to be the speaker, to be the chief guest of this valedictory section of our international conference today, as well as the dignitaries on the dais, my professor, whom you all had a great opportunity to listen today in this particular session, Dr. Bhimrao Bhosle sir, professor from Central University, Hyderabad. He was my direct teacher in the year 1999. I passed out my master's MA English and he was my teacher there. And sir, you took me back in the year 1999. Thank you very much to be here. As well as we also have dignitaries with us today. Mr. Dingle sir, who is Joint Secretary of Social Welfare Department of Maharashtra, as well as Director General of Bharti, Mr. Sunil Ware sir, many principals here, the entire team of Bharti. We have also entire team of our University of Mumbai officials and everyone present here, my dear NSS students, NSS officers, as well as officer on special duty today. Well, to be here, particularly for reading the report of the conference, it takes me with a great moment of pride to announce that on the occasion of the 75th year of, also 73rd year of Indian Constitution, as well as we are also in the process of, as we are celebrating Samvidhan Day today, we envisage different kind of programs at the University of Mumbai, and as part of that, today we have had several programs this morning. I am here to sum up. Very quickly, I'll try to do that, but prior to that, I must announce that we also had on 23rd November, we had a quiz competition conducted by Dr. Babasaheb Ambedkar International Research Center of our university. And this morning, three winners were felicitated, and the various kinds of questions which were part of this quiz competitions were based on the problem of rupee, for which we are celebrating 100th year of the submission of one of the most significant document Dr. Babasaheb Ambedkar wrote in his lifetime, which has impacted the lives of many people, including Indians abroad also. So the problem of rupee, based on the problem of rupee, as well as based on the lives and contribution of Dr. B.R. Ambedkar. So the questions were framed based on that basis, and the three best winners were chosen, and they were also felicitated this morning. So that happened on 23rd November as a part of the entire week celebration. Today, to begin with our international conference, what we did in the morning, you all had a pleasure, feast to your eyes, and you have watched how the colorful and most memorable
incident of a life that we all had, we all were part and parcel of the glittering Samvidhan Dindi that we organized, which started with our historic library, historic Rajabai Tower monument, and from there, in the presence of all the dignitaries, we managed to, because it was so full with enthusiasm of the bands and a lot of music, and it was, even for me also, it was so soothing to see that all the dignitaries really wanted to be the part of that and to shoulder the responsibility of the Indian Constitution, and that's how the Dindi reached over here in a most colorful and vibrant manner. After that, in the inaugural session, when the inaugural session started, we had a galaxy of the celebrities, galaxy of the speakers, and among them we had Principal Dr. Ajay Bhamre sir, Pro Vice Chancellor, University of Mumbai. He also guided us today, and he has been a guiding force in the entire conduct of all kinds of programs at the University of Mumbai. We were very, very fortunate to have heard Dr. Satish Marathe sir, who is director from RBI, and in his speech, Dr. Satish Marathe sir talked about the very idea of the inception of RBI, why RBI Bank came into existence. He also spoke about the economic contribution and the kind of foundation and background Dr. B.R. Ambedkar provided with the inception of RBI. That entire role of Dr. B.R. Ambedkar, Dr. Satish Marathe sir spoke about. Later, we also had one of the exceptional speakers, Principal Dr. Vishnu Magre sir, Vice Chancellor of Pravara Institute of Medical Sciences, deemed university. Sir spoke about the formation of the Constituent Assembly, and something what is very peculiarly new and I think very rare kind of a thing Dr. Magre spoke today this morning was about the razor-sharp memory of Dr. B.R. Ambedkar. He gave several examples in which he mentioned that how Dr. Ambedkar had this kind of exceptional memory and how he communicated back to his fellows there in UK and talked about particular kind of books, and with which meticulousness and particularities Dr. Ambedkar was so choosy about the words. He also spoke about the selection of the words, and in a previous session, Dr. Bhosle sir also spoke about this selection of the words in the preamble also. I mean, several times we read preamble, but then I myself had never, I mean, that kind of idea did not develop even in my mind that we should give attention to the number of words. I never counted that. But then this morning I learned that there are 84 words in the preamble of Indian Constitution. So he was talking about the development, formation, and further growth and inclusion modification of the preamble of Indian Constitution. Dr. Vishnu Magre sir, in his session as the guest of honor and special invitee as a speaker, he gave excellent information about the very process, formation, and further proceedings related to the Constitution of India. Later, we were very, very happy to have communication with many of our ministers from Government of Maharashtra. We have received their blessings, we have received their messages, among which Shri Deepak Kesarkarji, Honorable Minister of Education and Marathi Language, Government of Maharashtra, sir sent the best wishes to us for today's conference. Shri Ajit Pawarji, Honorable Deputy CM of Maharashtra, as well as Shri Devendra Fadnavis, the Honorable Deputy CM of Maharashtra. Even all three of them have sent their wishes, and because of their some pre-engagements, they couldn't be part of it. We also have heard to Shri Ramdasji Athavale, Honorable Minister of State, Ministry of Social Justice and Empowerment, Government of India. And it was really unique experience to listen to Mr. Ramdasji Athavale. In his unique style that he was talking about, he mentioned that how equality is the national responsibility that we all have to undertake and shoulder this entire lifetime. I remember the exact lines wherein he mentioned that the responsibility of all Hindus, Muslims, all different religions, international 7 religions, the religious background people that we stay here in India, we all share that responsibility to maintain the idea of equality. And that was great guidance from Mr. Shri Ramdasji Athavale, Honorable Minister.
Followed by his speech, we had in the morning Professor Dr. Ravindra Kulkarni, sir, Honorable Vice Chancellor of our university. Sir, in his detailed speech, he provided us minute details of the repercussions of Dr. B.R. Ambedkar's The Problem of Rupee, the kind of amount of change and in terms of ideas, in terms of social transformation, that how the problem of rupee brought in the change in the Indian economy and the whole idea of looking at Indian economy. These are the things Honorable Vice Chancellor, sir, in his presentation brought forth for consideration, and it was really insightful and new ideas that we learned from his speech. Later, we also heard a message from Honorable Chief Minister of Government of Maharashtra, Honorable Chief Minister Maharashtra, Shri Eknath Ji Shinde. He sent us a 3-page long narrated message in which from that we could understand that he really wanted to be the part of this. But today being 26/11, in Mumbai itself there were several programs organized by both Government of Maharashtra as well as other social organizations. And as part of that, Honorable CM could not make it to our program today, but his wishes and his presence in the form of wishes was certainly there. We definitely thank him for his gracious presence in the form of his message. In the second session, then after the inaugural, we had the next session in which we heard our speakers today. The plenary speaker for today was Dr. Ruth from London School of Economics, and there was we didn't realize that Dr. Ruth was associated with us virtually since morning, but then it is when her session came, then only she got an opportunity to interact with all of us. And Dr. Ruth talked about from London School of Economics so vigorously, also with all eruditory comments from her side. Dr. Ruth talked about the contribution of Dr. B.R. Ambedkar and also the role of London School of Economics, the role of Dr. Babasaheb Ambedkar's and mutual confluence of influences that also she talked about. We were also very, very fortunate to have heard Mr. J.V. Pawar sir, J.V. Pawar, who is popularly known in Marathi. J.V. Pawar sir talked about the entire process of the movement in Maharashtra and also the influence of the leadership of Dr. B.R. Ambedkar on the movement of Maharashtra. His speech was also very, very enlightening. Later on, we heard Dr. Bhimrao Bhosle sir just recently in the previous session, wherein my professor talked about he used to teach us linguistics, but today he also brought in a lot of theory into the lecture. And theory, linguistics, all kinds of sciences, all kinds of even part of social sciences when we say, in fact, these days we are talking about intertextuality, we are talking about interdisciplinarity, and Dr. Bhosle sir, Dr. Bhimrao Bhosle sir talked about the idea of deconstructing the social evils, and that was also very, very enlightening. He also talked about deconstruction of social construction, and I remember the lines, impressive lines. He said, lack of money or property is the most dangerous social evil exist in any society. And along with that, many ideas or ideals about the society he brought into his discussion today. And with this, we heard all our speakers. I must also mention about our honored speaker today, Dr. Kishan Ingole sir. Ingole sir rather had to, I think in terms of considering his regular lecture time or speech time, today probably he had to reduce a bit. But then in his speech, he definitely have brought into deliberate considerations in this, among this all August gathering. And the ideas that he propagated through his speech today was how the Indian economy, Indian agriculture, Indian labor laws were influenced by the leadership, by the scholarship of Dr. B.R. Ambedkar. It was indeed a very, very enlightening speech from Dr. Kishan Ingole sir. So this was entire the report of what we have been doing since this morning. But I also mentioned that what we have been witnessing since morning to make this happen,
people have been working. The ball already started rolling much longer before 15-20 days. There are people who are working to make this constitution a reality, make this constitution this particular day a meaningful reality. And so before I conclude, I thank everybody who has been part of this conference, Dr. Sunil Patil sir, Director of DSW, as well as Dr. Manisha Karne madam, entire our team, everybody has been there. So of course there is a vote of thanks, different session, but since I am concluding my talk, I must say thanks to everybody, and I must also say I am extremely thankful to Honorable Vice Chancellor sir for shouldering this responsibility to both of us, Dr. Karne madam as well as myself. And you must be able to see, just the last sentence, last half a minute probably, that the kind of vision that all our leaderships, all our the past saints from the saints movement we all have been witnessing, we all have been envisaging that kind of a social reality where there will be social equality. See the kind of commitment that all our younger generation is having today, that in spite of having Sunday also, all our teachers, our principals, our NSS volunteers, their POs, and everyone is equally actively participating, that even our galleries are also full today with the attendance of young, enthusiastic students of University of Mumbai. Honorable VC sir and everyone here, thank you so much. Thank you so much. Thank you, Dr. Gaikwad, for that detailed report that you shared with us. On this auspicious occasion of Constitution Day, we gather to honor the bedrock of our nation's governance, the guiding light of our democracy, the Constitution of India. As we reflect on the significance of this day, it's crucial to recognize the visionary minds and tireless efforts that went into crafting this remarkable document. Dr. B.R. Ambedkar, along with the Constituent Assembly, bestowed upon us a constitution that not only guarantees our rights and freedoms, but also serves as a beacon of justice, equality, and fraternity. And today's moment is to appreciate the resilience of our Constitution. Over the years, it has adapted to the evolving needs of a dynamic society, showcasing its flexibility and enduring relevance. Let us collectively recommit ourselves to the ideals of our Constitution, and therefore I request Dr. Sunil Ware sir to please share his views as one of the organizers of today's event. Dr. Ware is Director General of Bharti, which stands for Dr. Babasaheb Ambedkar Research Institute, Pune. He is a good administrator, servicing Indian Railways account section since last 2 decades, now serving as the DG of Bharti at Pune, and he has written a book on competitive exam and personality development. So I'm sure students out here would like to read a copy of it. I request Dr. Ware to please come. 26 नोव्हेंबर 2023 आजच्या संविधान दिनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे कडून आम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मेसेज होता, तो वाचन दाखवला होता. माननीय मंत्री रामदासजी आठवले साहेब स्वतःही तो उपस्थित होते. माननीय सुमनजी भांगे सर, प्रधान सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य यांचं या कार्यक्रमासाठी नेहमीच मार्गदर्शन होतं आणि त्यांच्यामुळंच अशा प्रकारे हा कार्यक्रम यशस्वीपणे होतो आहे. श्री दिनेशजी डिंगळे सर, सहसचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य, स्वतः पूर्ण दिवसभर आपल्याबरोबर उपस्थित आहेत. आणि अशा प्रकारे संविधान दिवस आणि द प्रॉब्लेम ऑफ द रुपी, इट्स ओरिजिन अँड सोल्युशन्स यावरचं हे आंतरराष्ट्रीय परिषदेचं सत्र संपत येते. म्हणजे वी आर कमिंग ॲट द एंड ऑफ द प्रोग्राम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वॉज अ मल्टीफेरस पर्सनॅलिटी. लीळाचरित्र मराठीतला आद्य ग्रंथ, त्याच्यामध्ये कथा आहे, हत्ती आणि 5 आंधळे.
महापुरुषांच्या बद्दलसुद्धा असंच म्हटलं जातं. त्या कथेमध्ये कथेचा सारांश असा आहे की जो आंधळा त्या हत्तीच्या पायाला धरतो तो असं सांगतो की हत्ती हा खांबासारखा आहे. जो आंधळा हत्तीच्या शेपटाला धरतो तो म्हणतो की हत्ती हा झाडूसारखा आहे. जो आंधळा हत्तीच्या पोटाला स्पर्श करतो तो म्हणतो की हत्ती हा भिंतीसारखा आहे. तसंच आपल्या महापुरुषांच्या संदर्भात असतं. 9 सप्टेंबर 2023 रोजी याच सभागृहात आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ॲज अ ज्युरिस्ट हा कार्यक्रमसुद्धा बार्टी आणि मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला होता. तो सुद्धा प्रचंड यशस्वी झाला होता. इन द सिमिलर लाईन द प्रॉब्लेम ऑफ द रुपी इट्स ओरिजिन अँड सोल्युशन्स हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1923 नोव्हेंबरमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथं जो डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळवण्यासाठी प्रबंध सादर केला होता त्याच्याच अनुषंगानं ॲज अ इकॉनॉमिक्स म्हणून बाबासाहेबांचं अर्थशास्त्रावरचं प्रभुत्व किती प्रचंड मोठं होतं ते आपल्या सर्वांना समजावं, आपण सगळ्यांनी समजून घ्यावं या अनुषंगानंच या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये मला जे समजलं मी आय वुड लाईक टू पुट इट हिअर इट इज सेड दॅट देर आर 3 ग्रेटेस्ट इकॉनॉमिस्ट ऑफ द वर्ल्ड. त्यातले पहिले ॲडम स्मिथ होते की ज्यांनी लेसेस फिअर हा सिद्धांत मांडला. दुसरे कार्ल मार्क्स होते हू पुट फॉरवर्ड द सोशलिझम. आणखीन तिसरे केन्स इकॉनॉमिक म्हटलं जातं की ज्यांनी गोल्डन सिद्धांत मांडला, गोल्डन इक्वॅलिझमचा. आणि द वर्ल्ड की ज्याच्यावर सध्याची जगाची चलन व्यवस्था चालते आहे ते मांडणारे जगातले पहिले अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. या परिषदेच्या अनुषंगानं अजून मला समजलेलं जे वाक्य आहे
ऑटोमॅटिकली लॅप झालं. आंबेडकरांचं सदस्यत्वही गेलं. नंतर आपल्या राष्ट्रीय काँग्रेसने, पॉलिटिकल काँग्रेसने नाही तर त्या राष्ट्रीय काँग्रेसने बाबासाहेबांना मुंबईतून निवडून आणलं विधानसभेवर. आणि विधानसभेत निवडून आणल्यानंतर त्यांना ड्राफ्टिंग कमिटीमध्ये घेण्यात आलं आणि ड्राफ्टिंग कमिटीने एकमताने त्यांना चेअरमन केलं. ड्राफ्टिंग कमिटीच्या चेअरमनचं काम कॉन्स्टिट्यूशन ड्राफ्ट करण्याचं आहे, जी आज आपल्यासमोर आहे ती. म्हणजे हे काम त्या सगळ्या संविधान सभेमध्ये जे सभासद आहेत, मेजॉरिटी ऑफ देम वेर हिंदूज. त्याच्याही पुढचं वाक्य सांगायचं तर एक फ्रँक अँथनी नावाचे अँग्लो इंडियन मेंबर होते. ते म्हणाले की मोस्ट ऑफ द मेंबर्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली वेर काँग्रेसमॅन. सम ऑफ दे वेर एथिस्ट, some of them were socialists, some of them were communists, but most of them were spiritually members of RSS and Hindu Mahasabha. गमतीशीर वाक्य आहे ते की आध्यात्मिक आणि धार्मिक विचार करणारे बहुसंख्य सभासद आहेत, हिंदू आहेत. ते 90% आसपास सभासद हिंदू आहेत त्या संविधान सभेमध्ये. त्यांनी हे काम बाबासाहेबांना दिलं. म्हणजे बाबासाहेबांचं जे वाक्य आहे त्याचा अर्थ असा होता. आणि बाबासाहेबांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचं इथे प्रेमबळ लावलेलं आहे, ते केअरफुली वाचायला पाहिजे. हे प्रेमबळ जसं मागाशी सांगितलं एक 84 शब्दांचं आहे फक्त. ते यातला प्रत्येक शब्द किंवा शब्दाचं ग्रुपिंग केलं तर, उदाहरणार्थ वी दी पीपल ऑफ इंडिया हे ग्रुपिंग केलं, 200 पानाचं एक पुस्तक त्याच्यावर लिहिता येईल. मी लिहू शकतो. त्याच्यामधला लिबर्टी हा शब्द घेतला, इक्वालिटी शब्द घेतला, फ्रॅटर्निटी शब्द घेतला, जस्टिस शब्द घेतला. एव्हरी वर्ड हे 200 ते 250 पानाचं पुस्तक निर्माण करेल इतकं सामर्थ्य तत्त्वज्ञानाचं त्या पुस्तकामध्ये, त्या शब्दांमध्ये आहे. तर तुम्ही सगळे विद्यार्थी आहात, इट इज अ चॅलेंज फॉर यू. यू शूड थिंक अबाउट इट आणि त्याचं चिंतन मनन करा, खूप वाचन करा, मग तुम्हाला त्याचे अर्थ उलगडत जातील. हे संविधानाचे पहिले शब्द आहेत, वी दी पीपल ऑफ इंडिया, आम्ही भारताचे लोक. संविधान सभेत याची चर्चा अशी झाली, वाय शुड वी राईट वी दी पीपल ऑफ इंडिया, वी शुड राईट वी दी नेशन ऑफ वी दी इंडियन नॅशनल, असं का नाही शब्द आपण लिहित. आम्ही भारताचे राष्ट्रीय हे संविधान अर्पण करतो आहोत. बाबासाहेबांनी त्याला उत्तर दिलं. ते 25 नोव्हेंबरला त्यांचं जे भाषण झालं संविधान सभेमध्ये, त्यात ते तुम्ही वाचू शकता. एक उदाहरण पण दिलेलं आहे. त्या उदाहरणाच्याकडे मी गेलो तेव्हा मॅडम माझा शर्ट घेचायला लागतील, वेळ गेल्यामुळे, तेव्हा मी त्याच्यामध्ये जात नाही. पण एक उदाहरणही त्यांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते बाबासाहेब म्हणतात की आपण एक राष्ट्र आज नाही आहोत. हजारो जातीमध्ये विभागलेला हा जो समाज आहे, अनेक धर्मपंथामध्ये विभागलेला समाज आहे, ज्याच्या परस्परांशी कसलं ज्यांचं नातं नाही, एकमेकांशी मानसिक शारीरिक सर्व प्रकारचा दुरावा आहे, अस्पृश्यता आहे. हा समाज एक राष्ट्रीय कसा होऊ शकतो, हा बाबासाहेबांचा सवाल आहे. आणि म्हणून वी दी पीपल याचा पॉलिटिकल सायन्सचे विद्यार्थी असतील त्यांच्या लक्षात आहे की पीपल पॉलिटिकल सायन्समध्ये इज ए स्पेसिफिक मिनिंग असलेला शब्द आहे. तो पीपल म्हणजे लोक, असा त्याचा आपण मराठी अनुवाद करतो, एवढाच त्याचा अर्थ होत नाही. तर पीपल म्हणजे 1700 जातीचे लोक, 1760 उपासना पद्धती मानणारे लोक, भिन्न भिन्न भाषारे बोलणारे लोक, मोठले क्राऊड ज्याला म्हणतात, असा सगळा क्राऊड आहे तो वी दी पीपल तसे हवं 1946 साली. या वी दी पीपलला काय करायचं आहे तर आपल्या या प्रेमबलचे शेवटचे शब्द असे आहेत, राष्ट्राची एकता आणि एकात्मता वृद्धिंगत करणारी बंधुता. हे त्या प्रेमबलचे शेवटचे शब्द आहेत. म्हणजे फ्रॉम पीपल टू नेशनकडे आपल्याला जायचं आहे. वी हॅव टू मूव्ह फ्रॉम द पीपल टू नेशन.
हा मुवमेंटचा प्रवास कसा होईल? बाबासाहेबांनी इतक्या सुंदर रीतीने ते मांडलेलं आहे. कसा होईल हा प्रवास? तर जस्टिस, सोशल, इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल अशी ती वर्डिंग्स आहेत. म्हणजे न्याय, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय प्रश्न मनात असा निर्माण झाला. ते वाचल्यानंतर मी जेव्हा त्याचा अभ्यास करायला लागलो की आंदोलन तर पॉलिटिकल लिबर्टीसाठी चाललेलं आहे, स्वातंत्र्यासाठी चाललेलं आहे आणि ब्रिटिशांनी राजकीय स्वातंत्र्य दिलेलं आहे. मग पॉलिटिकल शब्द पहिला का नाही आणला सिक्वेन्समध्ये? सामाजिक शब्द तिसरा का नाही टाकला? आर्थिक तिसरा का नाही टाकला? तर त्याचं उत्तर असं आहे की पॉलिटिकल राष्ट्र देश हे जर राष्ट्र व्हायचं असेल, स्टेट इन ऑर्डर टू बिकम ए नेशन, नेशन स्टेट त्याला व्हायचं असेल तर त्याची सोशल कोहिसिव्हनेस, सामाजिक बंधुता, सामाजिक एकरसता, सामाजिक मन एक असणं, संगच्छध्वम संवदत्वम संमोवनांशी जानताम हा वेदाचा मंत्र जो आहे तो वेदातच राहिला, प्रत्यक्ष जीवनात उतरला पाहिजे. आमच्या सर्वांची मनं एक हो, आमच्या सर्वांचे विचार एक हो, आमच्या सर्वांचं गंतव्यस्थान एक हो. आम्ही कुणी कुणाचा द्वेष करू नये. सहनावतु सनो भुनक्तु सहवीर्यम कर्वावहे वगैरे सर्व जे विषय आहेत ते पुस्तकातल्या मंत्रामध्ये राहिले, व्यवहारात आले पाहिजेत. ते असे हे सगळे व्यवहारात विषय आले तर सामाजिक दुरावेपण दूर होऊन आणि पीपलचं राष्ट्र बनू शकेल. आणि म्हणून बाबासाहेबांनी या संविधानामध्ये जो ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन पंडित नेहरूने 13 डिसेंबर 1946 साली मांडला, ज्याच्यावरनं हे प्रिएम्बल झालेलं आहे, त्या ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशनमध्ये फ्रॅटर्निटी हा शब्द नाही आहे. तेव्हाच बाबासाहेबांनी त्याचं ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि हा फ्रॅटर्निटीमध्ये बंधुता हा शब्द त्याच्यामध्ये आणला. ही राष्ट्राची एकता आणि एकात्मता मजबूत करणारी बंधुता ही आम्हाला निर्माण करता आली पाहिजे. आणि 25 नोव्हेंबरच्या भाषणामध्ये बंधुता म्हणजे काय याचं विश्लेषण त्यांनी केलेलं आहे. ते म्हणतात की बंधुता याचा अर्थ भारतीय लोकांनी, भारतीय सगळ्या नागरिकांनी, स्त्री पुरुषांनी भावंड भाव निर्माण केला पाहिजे. सख्या भावापेक्षा अधिक प्रेम आपल्या इतर लोकांशी केलं पाहिजे, शेजाऱ्याशी केलं पाहिजे. विद्यार्थी आहात तर आपल्या शेजारी बसणार आहे, तो आपल्या सख्खा भावासारखा आहे असं समजून त्याच्याशी व्यवहार केला पाहिजे. हे व्यवहारात उतरलं पाहिजे. गंमत अशी आहे की आपल्या संविधानामध्ये राईट टू इक्वॅलिटीचे आर्टिकल्स आहेत, राईट टू फ्रीडमचे आर्टिकल्स आहेत, राईट टू रिलिजियस फ्रीडमचे आर्टिकल्स आहेत, पण आपल्या संविधानामध्ये राईट टू फ्रॅटर्निटीचा एकही आर्टिकल नाही आहे. कारण का? ही फ्रॅटर्निटी ही मानसिक भावना आहे, ती कल्टिवेट करावी लागते. आपली आपण कल्टिवेट करावी लागते. आपण ज्या ठिकाणी राहतो, जे घर परिसर, जिथे शिक्षण घेतो तिथे, जिथे नोकरी करतो तिथे, या सर्व ठिकाणी इट हॅज गॉट टू बी कल्टिवेटेड. तर तेही कल्टिवेट करण्याची जी भावना आहे ती लॉने येणार नाही, तर ती अशी कल्टिवेट आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. असं आपल्या या प्रिएम्बलचा सगळा जो मार्ग आहे, फ्रॉम पीपल टू नेशन, हा एक रोडमॅप आपल्याकडे ठेवलेला आहे. वाया सोशल इक्वॅलिटी, वाया लिबर्टी, वाया बंधुत्व, व्यक्तीची प्रतिष्ठा आणि गरिमा, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या रुचीप्रमाणे उपासनेचं स्वातंत्र्य, या सर्व मार्गाने आपण गेलो, या रोडने गेलो तर आपण एक राष्ट्र बनू. या दिशेने गेल्या 70-75 वर्षामध्ये आपण खूप काही चाललो आहे, परंतु ते इतकंही चाललेलो नाहीत की ते ध्येय आपण गाठू शकलेलो आहोत. म्हणून चालण्याचा मार्ग अजून खूप मोठा आहे, लांबचा आहे. त्याला आपल्या सर्वांना बळ प्राप्त हो, ते बळ पूज्य बाबासाहेबांनी द्यावं, त्यांची स्मृती आपल्याला देत राहील अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं पूर्ण करतो. 10 minutes. सरांचं भाषण म्हणजे दिवसभराची फरमास मेजवानी.
आणि शेवटी 2 लिमिटेड गुलाबजामुन. आणखीन खावेसे वाटतात पण लिमिटेड आहे. विथ दिस आय रिक्वेस्ट प्रोफेसर डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर फॉर गिविंग हिज प्रेसिडेन्शियल ॲड्रेस. आजच्या समारोपाच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पद्मश्री रमेश पतंगे सर, गेस्ट ऑफ ऑनर प्रोफेसर भोसले सर, बार्टीचे संचालक डॉक्टर वारे सर, जॉईंट सेक्रेटरी डिंगळे सर, या कॉन्फरन्सच्या कन्व्हेनर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल रिसर्च सेंटरच्या प्रमुख संचालिका प्रोफेसर मनीषा कर्णे, दुसरे कन्व्हेनर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सेंटर ऑफ स्टडीजचे डायरेक्टर प्रोफेसर बळीराम गायकवाड, डायरेक्टर स्टुडंट डेव्हलपमेंट डॉक्टर सुनील पाटील, सर्व प्राध्यापक वर्ग, विविध कीनोट स्पीकर्स फॉर डिफरंट सेशन्स आणि माझ्या तरुण मित्रांनो, आपण संविधान दिनानिमित्ताने आपल्या संविधानाबद्दलची ओळख करून घेतली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला DSCसाठी जो प्रबंध सादर केला, प्रॉब्लेम ऑफ रुपी, त्या संदर्भातलं त्यावेळेस जे काही इकॉनॉमिक्स असेल आणि त्या दृष्टीनं जे रुपी आणि पाऊंडच्या एक्सचेंजच्या माध्यमातून ब्रिटिशांनी जे भारतीय इकॉनॉमिक्सवर जे घाला घातला किंवा जी लूटमार करण्याचा प्रयत्न केला, तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या थेसिसमधून मांडला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे त्यांनी मांडलं ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला थेसिस सबमिट करून केलं. म्हणजे तो किती त्या काळातला तो किती मोठा धाडसी आणि एक परखडपणाचा प्रयत्न होता हे आपल्याला त्यातून लक्षात येतं. या दिवसभराच्या कार्यक्रमातून मला वाटतं संविधान दिन तसंच प्रॉब्लेम ऑफ रुपी या तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वेगवेगळ्या विषयावरचे जे विचार हे आपल्याला सन्माननीय वक्त्यांकडून समजून घेतले गेले. मला वाटतं मित्रांनो, तरुण मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा टाळ्या वाजवलेल्या आहेत, तर एक टाळ्या वाजवणारं एक मी छोटंसं शेवटचं समारोपाचे 2-3 वाक्य बोलतो. मला वाटतं आपण त्यानंतर टाळ्या वाजवताल. महापुरुषांचे जे विचार असतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासाठी अतिशय वंदनीय महापुरुष आहेत. महापुरुषांचे विचार हे आपल्या आचरणातून राबवायचे असतात, त्यांचे विचार समजून घ्यायचे असतात आणि आपल्या दैनंदिन जीवनात ते नक्कीच राबवावे या दृष्टीने आपण आपल्या सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी या थेसिसवर काम केलं आणि त्या थेसिसवर काम करण्यासाठी त्यांनी लायब्ररीचा जो वेळ घेतला, जसं सकाळी आरेकर म्हणाले की ही वॉज द फर्स्ट टू एंटर अँड लास्ट टू लिव्ह, तर असं जे होतं, मला वाटतं या दृष्टीनं आपणही सगळेजण महापुरुषांचे जे विचार आचरणात आणण्यासाठी एक आपण कार्यक्रम, आपले डायरेक्टर NSS, डायरेक्टर स्टुडंट डेव्हलपमेंट, आपल्या कॅम्पसवरचे डायरेक्टर NSS डॉक्टर जाधव सर आणि विशेष विविध विभाग प्रमुख एक राबवतील. तो म्हणजे किमान 16 तास अभ्यास, 18 तास अभ्यास, 20 तास अभ्यास आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः करून 22 तास अभ्यास हा जो आहे, मला वाटतं तो आपल्या दैनंदिन जीवनात काही काळ तरी त्यांनी तर तो पूर्ण प्रबंधाच्या कालावधीमध्ये करून, ज्याला 4 वर्ष लागतील ते 2 वर्षात कंप्लीट केलेलं आहे. आपल्या MA प्रोग्राममध्ये असेल, MSc प्रोग्राममध्ये असेल, ग्रॅज्युएशन्समध्ये असतील, आपण हा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये राबवूया. मला वाटतं आपल्या लायब्ररी असतील, त्याच्यानंतर आपले डायरेक्टर NSS या माध्यमातून आपण वेळोवेळी हा प्रयत्न करूया. म्हणजे साधारणतः 12 तास, 14 तास, 16 तास अभ्यास करण्याची जी क्षमता आपल्या जर मध्ये येत गेली तर पुढचं जे करिअर आहे त्या करिअरमध्ये आपल्याला नक्की यश मिळेल. मला वाटतं हे आपण नक्की करण्याचा प्रयत्न करूया. आपण संविधान दिनानिमित्ताने आज संविधानाबद्दल ओळख करून घेतली. संविधानानिमित्त आणि आपल्या निश्चित यातून आपल्या जबाबदाऱ्या, आपल्या कर्तव्य नागरिक म्हणून आपल्याला कळतात आणि त्यातून आपण दैनंदिन जीवनामध्ये ते
ज्या काही आपल्याला संविधानाने कर्तव्य आणि जबाबदाऱ्या घालून दिल्या त्याचं आचरण आपण आपल्या दैनंदिन जीवनात करायचा प्रयत्न करूया. अगदी साधी सोपी गोष्ट आहे. अगदी खूप घाई आहे म्हणून सिग्नल तोडायचा असाही पाठ आपण मला वाटतं जर करत असेल तर तो अवॉइड करा. आपल्याला कॉलेज महाविद्यालयाने जे काही डिसिप्लिन दिलेलं असेल तो डिसिप्लिन आपण नक्की राबवूया. आणि मला वाटतं ह्या ज्या काही गोष्टी ह्या टाळ्या वाजवण्यासारख्या आहेत आणि ह्या टाळ्यांची संख्या थोडी कमी वाटली तर टाळ्या जोरात वाजवा आणि आपण सर्वांनी या दृष्टीनं काम करूया. आणि खरोखर मी संविधान दिनाच्या आपल्याला शुभेच्छा देतो. आपल्या दैनंदिन जीवनात ते आचरणात आणू अशी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांकडून आणि तसंच आम्ही जे सर्व ऑथॉरिटीज आहोत आम्ही पण ते आमच्या दैनंदिन जीवनात आचरणात आणण्याचा प्रयत्न करू. मला वाटतं हे असं जर आपण ठरवलं तर खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण दिलेले ते सर्वात मोठं अभिवादन असेल. धन्यवाद. थँक्यू सो मच सर. शर्ट ओढावा नाही लागला म्हणून. आय एम शुअर इथे खूप स्पीकर्स सकाळपासूनचे आलेले आहेत आणि खरंच मनापासून सॉरी. वेळेअभावी मला खालून करावं लागतं. But yeah, thank you. With this, we come towards the end of the today's session, and I request, शेवटचे 5 मिनिटं, I request Professor Dr. Manisha Karne, In-charge Director, Dr. Babasaheb Ambedkar International Research Center, University of Mumbai, to please give vote of thanks. Hello. Yeah. थँक यू. आय रिअली बी ब्रीफ. मंचावर बसलेले सगळे मान्यवर, आजच्या सांगता समारंभाचे प्रमुख पाहुणे, माननीय पतंगे सर, आपले व्हाईस चान्सलर, ऑनरेबल व्हाईस चान्सलर रवींद्र कुलकर्णी सर, भोसले सर आणि महाराष्ट्र गव्हर्मेंटच्या सोशल वेलफेअर डिपार्टमेंटचे जॉईंट सेक्रेटरी डिंगळे सर आणि बार्टीचे DGM वारे सर आणि माझे सहकारी डॉक्टर गायकवाड यांना, तसंच तुम्हा सर्वांनाही पुन्हा एकदा अभिवादन आणि शुभेच्छा संविधान दिनानिमित्तच्या. आजच्या संविधान दिनाच्या सांगता समारंभात आणि द प्रॉब्लेम ऑफ द रुपी या परिसंवादाचा समारोप करण्याआधी आभार प्रदर्शनाचे एक प्लेझंट काम मला करायचे आहे. ते मी खूप कमी शब्दात करण्याचा प्रयत्न करते, परंतु जर कोणाचं नाव राहून गेलं तर प्लीज डोंट माइंड, आणि जरी ओव्हरलॅप झालं तर प्लीज डोंट माइंड. तर आजचा दिवस अत्यंत उत्साहात सुरू झाला. तो दिंडीने संविधानाचा जागर, संविधानिक मूल्यांवर आमची कटिबद्धता दाखवण्यासाठी त्या दिंडीतून आम्ही ती व्यक्त केली सर्वांनी मिळून. राज्याचे समाज कल्याण मंत्री राज्य रामदास आठवले सर एकीकडे, तर दुसरीकडे आमचे माननीय कुलगुरू यांनी त्या दिंडीची जबाबदारी घेतली होती. हे एका बाजूला चित्र, तर दुसरीकडे आमची नवीन पिढी, विद्यार्थ्यांची पिढी ही त्या दिंडीला पुढे नेण्याचं आव्हान स्वीकारत होते. दिंडीच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर विश्वंभर जाधव आणि त्यांचे विद्यार्थी आणि त्यांनी ज्या उत्साहवर्धक पद्धतीने ती दिंडीचं आयोजन केलं त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. तसेच आपलं राष्ट्रगीत, मुंबई विद्यापीठाचं गीत हे म्युझिक डिपार्टमेंटने अत्यंत प्रभावी रीतीने सादर केलं, त्याबद्दल त्यांचेही आभार. माननीय मंत्री आठवले साहेब आज वेळ काढून आपल्यामध्ये होते आणि त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल त्यांचेही आभार. सोशल वेलफेअर डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, जॉईंट सेक्रेटरी डॉक्टर डिंगळे सर यांचेही खूप आभार. बार्टीचे वारे सर, डायरेक्टर जनरल बार्टी, हे मुंबई विद्यापीठासोबत सतत कोलॅबरेट करतात आणि त्यासाठी उत्सुक असतात. त्यांच्या कॉपरेशनसाठी त्यांचेही खूप खूप आभार. आपल्या आत्ताच्या सेशनचे पद्मश्री पतंगे सर यांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलं आणि मला त्यातला सगळ्यात आवडलेला भाग म्हणजे आपण जर प्रिॲम्बल घेतलं तर त्यातल्या एकेका शब्दावर सुद्धा अनेक संशोधन होऊ शकतं आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी ते एक खूप मार्गदर्शक आहे. तसंच त्यांनी सांगितलेला प्रवास वी द पीपल फ्रॉम
फ्रॉम वी द पीपल टू द नेशन हाही खूप इंटरेस्टिंग वाटला. आजच्या सगळ्या सत्रातील रिसोर्स पर्सन्स मी नावं पुन्हा घेते आहे. डॉक्टर मराठे, डॉक्टर मगरे सर, ऑनरेबल वाइस चांसलर प्रवरा युनिव्हर्सिटी, डॉक्टर भोसले हू इज देयर विथ अस, डॉक्टर के सिंगोले and Dr. Ruth who joined us from London School of Economics यांनी द प्रॉब्लेम ऑफ द रुपी आणि कॉन्स्टिट्यूशन यांच्या वेगवेगळ्या पैलूंबद्दल आपल्याला आपापल्या भाषणांतून मार्गदर्शन केलं. या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. डॉक्टर बाबासाहेबांची विचारसरणी ही खरं तर गावागावातून आणि शहराशहरातून सुद्धा भीमगीतांच्या रूपात पोहोचवण्याचे काम हे अनेक लोककलाकार करतात. हे काम आज आंतरराष्ट्रीय स्तराचे कलाकार डॉक्टर चंदन शिवे यांनी आपल्यासाठी केलं. त्यासाठी त्यांच्या सहकारी कलाकारांचे आणि त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार. याचबरोबर इतका मोठा विद्यार्थी वर्ग दिसतो आहे. आय एम शुअर यू आर इम्पेशंट टुडे बिकॉज इट हॅज बीन अ लाँग डे, बट थँक्यू ऑल. डॉक्टर सुनील पाटील आणि त्यांचे NSSचे विद्यार्थी हे सगळ्या विद्यापीठाच्या कार्यक्रमांना हजर असतात आणि त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण आणि यशस्वी होऊ शकला नसता. सो थँक्यू ऑल द स्टुडंट्स and NSS volunteers, NSS POs and all the college principals who have taken so much efforts to make this program very successful. I also thank GAD officers, Convocation Hall, those who maintain this historic place, and we really feel proud to be here. I thank all of them for giving various kinds of supports. I thank the sound technical team and other support staff, photography, video shooting, security and hospitality people for giving the wholehearted support. I thank Dr. Sunil Kadam, Dr. Santosh Rathod, Dr. Nitin Arekar, Dr. Daivata Patil, Dr. Chavan for their support for this program. Last but not the least, the leader always leads from the front. या उक्तीप्रमाणे आमचे ऑनरेबल वाईस चान्सलर यांची संकल्पना होती की आपण असा मोठ्या स्केलवर द प्रॉब्लेम ऑफ द रुपी, ज्याला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत, आणि संविधान दिन हा एकत्रितपणे साजरा करावा. त्याला गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्राच्या सोशल वेलफेअर डिपार्टमेंटने अत्यंत चांगला सपोर्ट दिला. बार्टीनेही ती ही संकल्पना उचलून धरली. त्याचबरोबर आमचे ऑनरेबल प्रो वाईस चान्सलर सर यांनी आम्हाला या कामात खूप मदत केली. कुलसचिव भिरूड सर यांनी फॅसिलिटेट केल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी असं मी मानते झालेला आहे. तसेच इथे हजर असणारे सगळे मान्यवर, विविध डिपार्टमेंटचे प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी यांचंही मनपूर्वक मी आभार मानते. सरतेशेवटी कार्यक्रमाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे ज्यांनी सहकार्य केलं ते मी माझ्या आणि माझे सहकारी डॉक्टर गायकवाड यांच्यातर्फे मनपूर्वक धन्यवाद देते. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. थँक्यू. थँक्यू मॅम. जस्ट लास्ट 1 minute. कार्यक्रमाचं समापन आपण राष्ट्रगीताने करूया. आय रिक्वेस्ट एव्हरीवन टू प्लीज स्टँड अप. आय रिक्वेस्ट टेक्निकल टीम टू प्लीज प्ले द नॅशनल अँथम. प्ले नहीं होते. शुरू करा. अधिनायक let us leave this room with a reminder that the true strength
of our nation lies in the unity of its people and their unwavering commitment to the principles that define us. Jai Bhim, Jai Maharashtra, Jai Hind. All volunteers are requested to be there in the hall for 2 minutes. We are going to get certificates here and here there. So be there. Let the dignitaries leave the hall and then after we will leave. I request all to clear the passage. Kindly be seated. हॅलो वेल आज सर्व NSSचे विद्यार्थी फॅकल्टीज आणि त्याचबरोबर अनेक जण